त्या बाबतीत संगमनेर येथून IQAC कोऑर्डिनेटर डॉक्टर श्रीहरी पिंगळे साहेब सर ते आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांचं ऐकलेलं आहे अगोदर. अत्यंत सॉफ्ट स्पोकन आणि छान पद्धतीनं ते विश्लेषण करतात. नीट इतकेपणानं ते आपलं म्हणणं त्या गळी उतरवतात आणि निश्चितपणे त्यांचंही मोलाचं त्याला मार्ग. आणि सर्वात महत्त्वाचं ही व्यवस्थितपणे राबवायची. हॅलो सर. हा ऐकतो बोला. न्याय प्रक्रिया जर व्यवस्थित चालू असेल महाविद्यालयामध्ये IQAC सेल असतो आणि त्याची भूमिका अत्यंत महत्वाची असते. IQAC कोऑर्डिनेटर त्यांचे मेंबर असतील प्राचार्य ते नेहमी न्याय आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यावं आणि अपग्रेड व्हावं यासाठी प्रयत्नित असतात. परंतु त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं आणि खोल असतं मार्गदर्शन ते कन्सल्टंट जे आहेत चीफ कन्सल्टंट डॉक्टर विजय साहेब ते आपल्याला मार्गदर्शन करतील. आणि नंतर आपणाला सर्वांना विनंती आहे की आपले प्रश्न टाका आणि नंतर क्वेश्चन आन्सर सेशन होईल. आपल्या प्रश्नांना पसंत येतील आणि अंकांचं निरसन होईल अशी मी आशा करतो. त्यानंतर आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर जयसिंगराव देशमुख आणि आभार सांगतो. परत मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. Thank you, Dr. Indalkar sir, for your welcome speech and introduction of this online workshop. Now I request all the guests and participants, please stand up for national anthem. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, राहे जय गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. Thank you all. Now I request Dr. J.S. Deshmukh sir, Honorable Principal of our college, to give a welcome speech for this online workshop. सर नमस्कार. Honorable Principal Dr. J.S. Deshmukh sir. सर नमस्कार. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. मी प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख, रामकृष्ण परमहंस महाविद्यालय उस्मानाबाद. सर्वप्रथम या वेबिनारसाठी जे सर्व रुसा अधिकारी, जे रिसोर्स पर्सन आणि पार्टिसिपंट्स याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सर्वांचं मी माझ्या महाविद्यालयाच्या वतीनं सुरुवातीला या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि सर, या महाविद्यालयाला आपण जी संधी हा वेबिनार आयोजित करण्यासाठी दिली त्याबद्दल पाबरेकर सरांचं, विशेषतः रुसाचं आणि आमच्या औरंगाबाद रिजनच्या जॉईंट डायरेक्टर साहेबांचं मी या ठिकाणी मनपूर्वक त्या ठिकाणी आभार मानतो. सर, हे महाविद्यालय रामकृष्ण परमहंस महाविद्यालय, या महाविद्यालयाची स्थापना 1959 ची. या महाविद्यालयाचे जे काही मदर बॉडी किंवा जे नियमन करणारी संस्था आहे
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर ही आहे. या संस्थेचे संस्थापक परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे हे होते. त्यांनी 1954 या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि उच्च शिक्षणातलं पहिलं पाऊल 1959 मराठवाड्यातल्या मागासलेला जिल्हा असलेल्या उस्मानाबादमध्ये या ठिकाणी पहिलं पाऊल उच्च शिक्षणाचं टाकलं आणि त्याप्रमाणे 1959 या रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाची सुरुवात झाली. आज या संस्थेमार्फत जवळपास 25-26 कॉलेजेस त्या ठिकाणी चालवली जातात आणि हायस्कूल आणि बाकीच्या इतर सांस्कृतिक केंद्र जर पाहिली तर या सगळ्यांची संख्या जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामधून या सगळ्या संस्कृती जी काही केंद्र आहेत ती एकूण 406 संस्कृती केंद्र या संस्थेमार्फत त्या ठिकाणी चालवली जातात. अशा या संख्येनं मोठ्या असणाऱ्या आणि त्याचप्रमाणे गुणात्मक दृष्टीनेही त्या ठिकाणी आघाडीवर असणाऱ्या या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं हे रामकृष्ण परमहंस महाविद्यालय आहे. आणि या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून काम करत असताना मला आपल्या सर्वांना एक गोष्ट त्या ठिकाणी सगळ्यांना माहितीसाठी सांगायची आहे की मी याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. याच महाविद्यालयामधून माझी प्राध्यापक म्हणून कामाला सुरुवात झालेली आहे आणि त्याच महाविद्यालयामध्ये आज मी प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. या तिन्ही भूमिका या ठिकाणी पार पडत असताना ज्या महाविद्यालयानं मला घडवलं त्याच महाविद्यालयामध्ये मी आज काहीतरी करू शकतो याचा आनंद मला त्या ठिकाणी कामातून मिळतोय. अशा या महाविद्यालयामध्ये आज जर आपण विचार केला तर ज्युनियर कॉलेज टू PG पर्यंत सर्व अभ्यासक्रम या ठिकाणी चालवले जातात. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या 3 फॅकल्टीज या ठिकाणी आहेत. ज्युनियर कॉलेज मोठ्या प्रमाणावरती संख्या असलेलं हे जिल्ह्यातलं ज्युनियर कॉलेज आहे. अंडर ग्रॅज्युएटचं विद्यापीठाचं एक गुणवत्तापूर्ण महाविद्यालय म्हणून विद्यापीठामधलं हे महाविद्यालय नावलौकिक असं आहे. PGचे 7 कोर्सेस या महाविद्यालयामध्ये रन केले जातात. त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचंही मोठा अभ्यास केंद्र की जिथं UG टू PG आणि काही प्रोफेशनल कोर्सेस हे या ठिकाणी चालवले जातात. अशा या महाविद्यालयाची आज जर विद्यार्थी संख्या पाहिली तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत असणारी या ठिकाणची विद्यार्थी संख्या जवळपास 3500 आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची आजची असणारी संख्या ही जवळपास 3000 अशी 6500 विद्यार्थी संख्येचं हे महाविद्यालय आज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे. या महाविद्यालयाची जर गुणवत्ता सर आपल्या सर्वांना जर त्या ठिकाणी सांगायची झाली तर दरवर्षी विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये कुठल्या ना कुठल्या स्ट्रीमचा एखादा तरी विद्यार्थी हा गोल्ड मेडलिस्ट या महाविद्यालयाचा असतो. मागच्या वर्षीच्याच परीक्षेमध्ये आमची सायन्सची गिरिजादेवी लोखंडे नावाची मुलगी ही BSc ला गोल्ड मेडलिस्ट होती. त्याच्या अगोदर कॉमर्सला या ठिकाणी गोल्ड मेडलिस्ट असणारी विद्यार्थिनी होती. आणि एक उच्चांक म्हणून आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की 2014-15च्या विद्यापीठ परीक्षेमध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तिन्ही फॅकल्टीमध्ये या महाविद्यालयाचे तिन्ही फॅकल्टीचे विद्यार्थी हे गोल्ड मेडलिस्ट याच महाविद्यालयाचे होते. त्याचप्रमाणे 12वी मध्ये सुद्धा अनेक विद्यार्थी या महाविद्यालयाच्या बोर्डामध्ये त्या ठिकाणी येतात. अशा या गुणवत्तापूर्ण महाविद्यालयामध्ये जी गुणवत्ता त्या ठिकाणी आजपर्यंत टिकून ठेवलेली आहे त्याचं एकमेव कारण आहे साहेब, ते म्हणजे आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो ते म्हणजे इथली असणारे शिक्षकाची असणारी जी विद्यार्थ्यांप्रतीची ती तळमळ आहे, ती तळमळ अत्यंत महत्वाची आहे. आम्ही वेळेचं काळाचं कुठल्याही प्रकारचं बंधन न पाळता सर्व गुरुदेव कार्यकर्ते विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण हिताच्या दृष्टीनं या ठिकाणी आम्ही कार्य करत असतो. त्याच्यामुळं हे महाविद्यालय संस्थेमध्येही आणि आमच्या विद्यापीठ कार्यक्षेत्रामध्येही एक गुणवत्तापूर्ण महाविद्यालय म्हणून त्या ठिकाणी गणलं जातं. सर, आणखी एक उल्लेखनीय बाब या महाविद्यालयाची आपल्या सर्वांच्या पुढे मला मांडू इच्छितो की इथल्या ज्या परीक्षा आहेत साहेब, विद्यापीठाची असो, बोर्डाची असो किंवा महाविद्यालयाची स्थानिक परीक्षा असो, ह्या सगळ्या परीक्षा ह्या अत्यंत कडक शिस्तीमध्ये
आणि कुठल्याही प्रकारची कॉपी दिसणार नाही, कॉपी मुक्त परीक्षा अशा प्रकारचं हे सेंटरला चालवलं जातं. मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं सलग 3 वर्ष या महाविद्यालयाला आदर्श परीक्षा केंद्र म्हणून त्या ठिकाणी गौरवलेलं आहे. हे सुद्धा मी आपल्या सर्वांच्या पुढे त्या ठिकाणी ज्ञात करू इच्छितो. गुणवत्ता फक्त शिक्षणाच्या बाबतीतच या महाविद्यालयाची आहे अशातला भाग नाहीये. क्रीडा क्षेत्रात सुद्धा हे महाविद्यालय त्या ठिकाणी अग्रेसर आहे. अनेक विद्यार्थी अनेक खेळामधून त्या ठिकाणी स्टेट लेवलला असतील, विद्यापीठ लेवलला आहेत, इंटर युनिव्हर्सिटीला आहेत, अनेक ठिकाणी टीम आणि व्यक्तिगत स्वरूपात त्या ठिकाणी गुणवत्ता प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत. आणि आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की या महाविद्यालयाचे जवळपास 15 माजी विद्यार्थी आपला जो महाराष्ट्र शासनाचा जो काही प्रेस्टिजियस अवॉर्ड क्रीडा क्षेत्रातला आहे छत्रपती पुरस्कार, हे जवळपास 15 विद्यार्थी या महाविद्यालयाचे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त असणारे विद्यार्थी आहेत. हा सुद्धा एक या महाविद्यालयाचा गौरव या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सांगावा लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचा जागर जाणीवांचा कार्यक्रम असेल, अनेक उपक्रम असतील, सार्वजनिक त्या ठिकाणी कुठले सामाजिक कार्यक्रम असतील, काही त्या ठिकाणी समाजसेवेची कामं असतील, त्याच्यामध्ये हे महाविद्यालय नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. आत्ताची जी कोरोनाची पार्श्वभूमी आहे, त्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा महत्वपूर्ण जबाबदारी या महाविद्यालयांनी आजपर्यंत पार पाडलेली आहे. आणि जे क्वारंटाईन सेंटर आहे, ते क्वारंटाईन सेंटर सुद्धा या महाविद्यालयामध्ये आज चालवलं जातं. इथं सुद्धा काही कोरोना रुग्ण या ठिकाणी क्वारंटाईन त्या ठिकाणी करून ठेवलेले आहेत. हे सुद्धा मला त्या ठिकाणी आवर्जून सांगावं त्या ठिकाणी वाटतं. नॅकच्या दृष्टीनं आणि UGCच्या दृष्टीने त्या ठिकाणी विचार केला तर 3 सायकल्स या महाविद्यालयाने आजपर्यंत नॅकच्या पूर्ण केलेल्या आहेत. फर्स्ट सायकल आम्ही जी पूर्ण केली आहे ती 2005. त्यानंतर आम्ही 2014ला दुसरी सायकल पूर्ण केली आणि तिसरी सायकल 2018ला त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातलं 3 सायकल पूर्ण करणारं हे एकमेव महाविद्यालय, याचाही मला गौरवपूर्ण उद्गार या ठिकाणी करू इच्छितो. त्याचप्रमाणे CPEचं जे स्टेटस आहे या महाविद्यालयात, ते सेकंड स्टेज मधलं या ठिकाणी CPE स्टेटस सुद्धा या महाविद्यालयाला मिळालेला आहे. आणि चालू वर्षी जे डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, त्यांनी जे स्टार कॉलेजचे प्रस्ताव मागितलेले होते, त्याच्यामध्ये अति मागासलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्यातून एकमेव या महाविद्यालयाचा प्रस्ताव गेला होता. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मला आनंदाची बातमी द्यायची आहे की DBTनं जे स्टार कॉलेजेस त्या ठिकाणी जाहीर केले आहेत महाराष्ट्रातली मोजकी, त्याच्यामध्ये मराठवाड्यातून एकमेव हे महाविद्यालय यावर्षी निवडलं गेलेलं आहे. ही सुद्धा अभिमानाची बाब मी आपल्या सर्वांच्या पुढे या ठिकाणी नमूद करू इच्छितो. सर, हे सगळं सांगत असताना फक्त विद्यापीठावरती शासनावरतीच हे महाविद्यालय डिपेंड न राहता विद्यार्थ्यांना त्यांच्या आर्थिक अडचणी, इथली सभोवतालची परिस्थिती आणि इथला नॅचरल रिसोर्स पाहता बरेचसे विद्यार्थी हे गरीब आहेत, ज्यांना आर्थिक उत्पन्नाचं कुठल्याही प्रकारचं मोठं साधन नाही आहे, असे गरीब कुटुंबातील शेतकरी, शेतकामगार, मजुरांची मुलं या महाविद्यालयामध्ये शिकतात. अशा विद्यार्थ्यांची आर्थिक अडचण लक्षात घेऊन आम्ही काही योजना विद्यार्थ्यांच्यासाठी, मग ती फी माफीची असेल, फी सवलतीची असेल, त्याचबरोबर जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही माझ्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक एकत्रित येऊन त्यांच्याकडून एक निधी आम्ही दरवर्षी उभा करतो. आणि दरवर्षी प्रत्येक वर्गातून 3 विद्यार्थ्यांना, अशा 27 विद्यार्थ्यांना आम्ही मेरिट स्कॉलरशिप आमच्या महाविद्यालयातील स्टाफच्या वतीनं या हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देत असतो. त्याच्यामुळं एक सामाजिक बांधिलकीची भावना लक्षात घेऊन विद्यार्थ्यांच्या प्रती आम्ही सर्व स्टाफ, माझे गुरुदेव कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही काम करतो. या महाविद्यालयाची इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं जर पाहिलं सर, तर जवळ 7.5 एकरचा हा प्रिमायसेस आहे. या प्रिमायसेसमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर अगदी पुरेसं अशा पद्धतीनं या ठिकाणी संस्थेनं पुरवलेलं आहे. आज जवळपास 61 वर्ष या महाविद्यालयाचं वय झालेलं आहे. अनेक प्रकारच्या सुखसोयी इन्फ्रास्ट्रक्चर दृष्टीनं या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी दिलेल्या आहेत. आज महाविद्यालयामध्ये जवळपास 30 क्लासरूम जे UGCच्या नॉर्म्स प्रमाणे आवश्यक आहेत त्याप्रमाणे क्लासरूम्स आहेत, जिमखाना हॉल आहे, लेडीज रूम आहे,
2 लेडीज हॉस्टेल्स आहेत, एक स्मार्ट क्लासरूम आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, सायन्ससाठी सगळ्या फुल इक्विप्ड अशा पद्धतीच्या लॅबोरेटरीज आहेत आणि या लॅबोरेटरी बरोबरच फॅकल्टीला आणि विद्यार्थ्यांना रिसर्च कल्चर त्यांच्यामध्ये डेव्हलप व्हावं म्हणून आम्ही एक विवेकानंद कॉमन रिसर्च लॅब त्या ठिकाणी उभा केलेली आहे आणि त्याच्यातून रिसर्च प्रमोशन म्हणजे रिसर्चला संशोधनाला उत्तेजन देण्याचं काम आमच्या संस्था पातळीवरती करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. अशा या महाविद्यालयामधून अनेक प्रकारचे शैक्षणिक उपक्रमही आम्ही दरवर्षी त्या ठिकाणी राबवतोय. अशा या महाविद्यालयामध्ये आपण यावर्षी या कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती हा जो काही वेबिनार आयोजित करण्याची संधी आपण दिलेली आहे त्याबद्दल मी पुनश्च एकदा माझ्या संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व रुसा अधिकाऱ्यांचे, जॉईंट डायरेक्टर साहेबांचे आभार मानतो. सर्व रिसोर्स पर्सनचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अधिकचा वेळ न घेता जी आपली थीम आहे आजच्या वेबिनारची नॅक असेसमेंट अँड ॲक्रिडेशन प्रोसेस या थीमवरती आपण त्या ठिकाणी दिवसभर 4 सेशन मधून चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी संबंधित सर्व प्राचार्य, माझे कोऑर्डिनेटर आणि उपस्थित सर्व प्राध्यापक, शिक्षणाशी संबंधित असणारे, संस्थेशी शिक्षण कार्याशी संबंधित असणारे सर्व हितचिंतक यांना आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन आणि चांगल्या प्रकारची माहिती या ठिकाणी आपण दिली आहे. जी काही सोय महाविद्यालयाच्या वतीनं त्या ठिकाणी केलेली आहे ती आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी समजून घ्यावी. काही गैरसोय झाली तर त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांची त्या ठिकाणी माफी या ठिकाणी मागू इच्छितो आणि या वेबिनारसाठी अधिकचा वेळ रिसोर्स पर्सनला द्यावा याच्यासाठी मी माझ्या प्रास्ताविकाला आणि आपल्या सर्वांच्या स्वागताला या ठिकाणी पूर्ण विराम देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you, Honorable Principal Sir, for giving a brief introduction of our Sanstha and college and various activities organized by college for improvement of quality. As we know, this online workshop is organized in collaboration with RUSA and Joint Director Office, Aurangabad region. Now I request Honorable Dr. D.D. Gaikwad Sir, Joint Director, Aurangabad region, to give his opening remarks about the workshop and the government strategies for quality initiative. Dr. D.D. Gaikwad Sir. त्यांना म्यूट केलाय का, अनम्यूट केलाय का? Okay, sir. Okay. हा, Good morning to all of you. गुड गुड मॉर्निंग. मॉर्निंग. Honorable Chief Consultant Dr. Vijay Joshi sir, राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान, Government of Maharashtra. Honorable Dr. P.N. Pabrekar sir, Senior Consultant RUSA, Government of Maharashtra. Professor Dr. J.S. Deshmukh sir, Principal Ramakrishna Mahavidyalaya, Paramahans Mahavidyalaya, Usmanabad. Dr. A.B. Indalkar, IQAC Coordinator. Organizing Committee, IQAC Cell, Principal of all colleges, teachers, faculty members, non-teaching staff, and all participants. Good morning to all of you. First of all, I congratulate the chief organizers, convener, IQAC members for organizing one-day workshop on NAC assessment and accreditation process, which is organized by Ramakrishna Paramahans Mahavidyalaya, Usmanabad, on collaboration with Rashtriya Uच्चतर Shiksha Abhiyan and Joint Director Higher Education, Aurangabad region, Aurangabad. First of all, I declare that one-day NAC workshop is inaugurated. We know that the world is not only fighting health pandemic, but also an economic of the COVID cast its long shadow over economies around the globe. During this lockdown period, college has made a nice decision of conducting
one-day workshop on NAC assessment and accreditation process. We know that the national education policy, education plays a vital role in the development of any nation. It constitutes the backbone of country as it produces the human force which plays the most determining role in the advancement of a nation, also in the progress of civilization. Education is one that provides the thrust in getting ahead and building a powerful democratic society. The development of any country depends mostly upon its growth of education, and progress of any country is possible when its citizens are dynamic, resourceful, and responsible and highly educated. Therefore, the higher education is considered as an important instrument for bringing about social, economical, political, and technological process of any country, particular for developing country like India. The scope and demand of for higher education increasing day by day, and the most important mission of higher education is the creation of talent by providing world-class education for promotion of global standards in the institution of higher education. The most important factor that should be taken care of is to provide the higher education without compromising on the quality of education. We know that the National Assessment and Accreditation Council was established in 1994 as UGC autonomous body. NAC accreditation for college is an integral part of the functioning of higher education institution in India. NAC accreditation is a mandatory for all higher learning institute in India. Only for NAC accredited universities in India are eligible for UGC grant, RUSA grant, and financial aid, etc. On the other hand, NAC accreditation is determined the quality of institutes in terms of education, infrastructure, research, teaching, learning, etc. The National Assessment and Accreditation Council, it is nothing but the NAC, conduct assessment, accreditation of higher educational institutes such as college, university, and other recognized institutions to derive an understanding of the quality of status. NAC evaluates the institutions for its conformations to the standard of quality in terms of performance related to the educational process, outcomes, curriculum coverage, teaching learning process, faculty, research, infrastructure, learning resource, organization, governance, financial, well-being, and student services. The assessment process will be carried out in three stages. One, self-study report, SSR. Then second, student satisfaction survey. And third, peer team report. The SSR has total 137 metrics for the university and 136 metrics for autonomous college, 121 metrics for college and institutions. Covering with the 7 criteria, NAC has proposed the internal quality assurance cell as a mandatory requirement for the college and institutions. IQC plays a vital role in quality enhancement, promotions, encourage the quality work culture in the institutions. Nowadays, every institution is talking about the NAC grade ranking, which is based upon the quality of the institutions with 7 criteria. That criteria are nothing but one, curricular aspects, it gives 100 points. Teaching, learning, and evaluation, 350 points. Research and innovation and extension, 110 points. Infrastructure and learning resources, 100 points. And student support and progression, 140 points. Then governance, leadership, and management, 100 points. And institutional values and best practices, 100 points. In total 1000 points. Out of this total 1000 points, only second criteria and fifth criteria
second, teaching learning evaluation and student support progression. It is nothing but the 50% weightage are given only two criteria. Uh, of these seven criteria, the second criteria, and that is the teaching learning evaluation and student support progression, is more weightage is given so that the faculty members should update their teaching methods catering to the need of the students. NAC is done to excel the quality status of our institutions for which the assessment accreditation is essential. IQAC plays a key role in collecting the data, documentation, analyzing the data, so complete picture of the institutions in terms of academic, administration, research, management, and is given in the SSR. So what is the benefit of a NAC in accreditation? What is the benefit, um, detailed benefit of NAC accreditation for the institutions? It is nothing but the NAC accreditation helps the higher learning institutes to know its strength, opportunity, weakness through an informed review process. Then second, NAC identify the internal areas of planning and allocation resources. The NAC accreditation will help finding the agencies with objective data so that they can take decision on the finding of higher learning institute. Then NAC grade assessment will help educational institute to intake modern and innovative methods of a teacher and students. Then what is the benefit of NAC accreditation for the students? It is nothing but the NAC accreditation of grade of higher learning institute will help the student to figure out all the details about the institute, such as quality of education, research, outcome, teaching, learning, and infrastructure, etc. Then the NAC grade helps the student to choose the best institute based upon its NAC grade performance in the NAC accreditation process. The NAC grade also determines the values of degree offered by the higher learning institutes. This is the benefit of a institute and students also in teacher. Nowadays, we know that the RUSA, Rashtriya Uchita Shiksha Abhiyan, has taken initiative in developing the software to support the institution with the handy tools to collect the information and prepare the application format of various accreditation like NAC, NBA. I think that this workshop will definitely help the participants in all college, IQC coordinator, principal, in the development of our college, our institutions. Once I again congratulate the Ram Krishna Paramahans Mahavidyalaya Usmanabad for this activity, and also I think that they should arrange such type of workshop for the non-teaching staff also. So you given me more time for the speaking or expressing my word. So thank you very much. Thank you very much, sir, for explaining the aims and objectives of this workshop and different aspects of NAC assessment. You explained in brief the 7 criteria of NAC to be considered for assessment and accreditation. Thank you very much, sir. Now I request Honorable Dr. P.N. Pabrekar, Senior Officer, RUSA. Sir has 40 years of experience in academy. Sir, thank you very much for don't waste time on that. Let me start my presentation. I'll be taking only yes, sir. Thank you very much. Thank you. Welcome, sir. Thank you. Please start. Honorable Chief Consultant of RUSA and the former in-charge Joint Director of RUSA, Honorable Principal Vijay Joshi ji, the Joint Director of the Aurangabad region, Dr. Gaikwad ji, the Principal of the host college, Dr. Jaisingh Rao Deshmukh, Dr. Indalkar, the IQC coordinator, our young and renowned resource person, Dr. Shilpa Sapre, and Sri Hari Pingle. Right? We don't want to waste much time because it's already 10:40 now. And we would like to give more time to our resource persons who have been waiting for guiding all of you as the participants. You know that this is being initiated by the RUSA Maharashtra in support of the Joint Director Office, and we have been conducting these workshops, like workshops in each and every district. We have already completed 3/4 of the state of Maharashtra. We are now enter into the Marathwada and will be entering into Vidarbha region. By 27th of June, we will be covering the entire state of Maharashtra.
I will be happy to interact with you all during the question and answer session, because right now Principal Joshi and myself, we both have to attend one of the program where one of the university in Mumbai is getting inaugurated at the honorable auspicious hands of our Chancellor of Government of and Governor of Maharashtra. Thank you very much, and see that every participant take benefit of all the resource persons. I'll come back to you. We will come back to you after some time and join you back. Thank you very much. Thank you, sir, for your brief introduction for this workshop. Now, I request Honorable Dr. Shilpa Sapre, Madam, to start first session on preparation of NAC. Honorable Dr. Shilpa Sapre, Madam. Thank you. Good morning, Dr. Gaikwad, Principal Dr. Deshmukh, Dr. Vijay Joshi, Dr. Pabrekar, my colleague Dr. Pune, all the principals and IQAC coordinators of the colleges from Aurangabad region, and friends. I'm going to give a presentation on NAC processes, accreditation and assessment process. Am I audible? You Sir, are. माझा आवाज ऐकू येतोय का? You are. Yes. Okay. Yes, ma'am. Okay. Thank you. Yes. So my presentation will be based on the amendments which are done by NAC in January 2020. It will be on the basis of those amendments, changes, आपण NACच्या process कडे बघणार आहोत. Now I will be sharing the screen. Please allow me to share the screen. Yeah. Thank you. As you can see, the title of my presentation is the paradigm shift also. It is not only the A&A process, but it is a paradigm shift. पॅराडाईम शिफ्टचा अर्थ असा आहे की आपण आतापर्यंत बरीच वर्ष म्हणजे सरांनी सांगितलं की 1995 पासून नॅकची प्रोसेस सुरू झाली, बट देर हॅव बीन चेंजेस मेड बाय नॅक ऑल द टाइम, आणि ते चेंजेस आहेत त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पॅराडाईम शिफ्ट झालेला आहे. तोही आपण काय झालेला आहे तो बघणार आहोत, आणि ज्या गाईडलाईन्स आहेत त्या मध्यावर ठेवून आपण माझं प्रेझेंटेशन पाहणार आहोत. सो व्हॉट आय एम बेसिकली गोइंग टू डू इज आय एम गोइंग टू रिव्ह्यू द प्रोसेस. I am aware that many colleges in your region, they must have gone for NAC at least once. As मगाशी देशमुख सरांनी सांगितलं की बऱ्याचशा कॉलेजेसनी NAC accreditation करून घेतलेलं आहे, आणि त्यामुळे आपण आता पुन्हा बघणार आहोत. कारण जानेवारीमध्ये जे बदल झाले किंवा मागच्या वर्षीपासून जे बदल होत आहेत ते ड्रास्टिक चेंजेस आहेत, रॅडिकल चेंजेस आहेत, आणि त्यामुळे त्याच्याकडे पुन्हा एकदा बघण्याची आवश्यकता आहे, आणि त्याचा रिव्ह्यू घेऊन आपण त्याच्याकडे नवीन प्रकारे कशी तयारी करावी लागणार आहे त्याचा आपल्याला ह्या प्रेझेंटेशन मध्ये मी माहिती देणार. आता ज्या कॉलेजेसनी अजिबातच NAC साठी गेलेले नाहीत, अक्रेडिटेशन करून घेतलेलं नाही, त्यांच्यासाठी पण आणि एक थोडीशी आठवण करून द्यायला, ब्रशअप करण्यासाठी आय विल बी टॉकिंग अबाउट द बेनिफिट्स ऑफ अक्रेडिटेशन. तर अक्रेडिटेशन बेसिकली काय आहे तर स्वॉक अनालिसिस आहे. आपला सर्वांचा स्वॉक अनालिसिस आहे, इन्स्टिट्यूटचा स्वॉक अनालिसिस आहे, आणि इंडिव्हिज्युअल टीचर्सचा, प्रत्येक स्टेक होल्डरचा स्वॉक अनालिसिस आहे. हा म्हणजे काय आहे की आम्ही स्वतःकडे बघायचंय आणि इंट्रोस्पेक्शन करायचंय की आमची संस्था, आमचं स्वतःचं महाविद्यालय आणि आम्ही स्वतः कुठे आहोत, वेअर डू वी स्टँड. तर ती संधी आपल्याला नॅकने दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याचा एक फायदा असा होतो की आमची जी प्रगती चालू असते त्याला एक सेन्स ऑफ डिरेक्शन नॅक हॅज गिव्हन थ्रू दिस नॅक प्रोसेस. आम्ही जे सगळे करत असतो आपले आणि त्यामुळे हा एक इंटिग्रेटेड अप्रोच नॅक आपल्याला देतो. म्हणजे जर का अनेक महाविद्यालय असतील, मगाशी देशमुख सरांनी सांगितलं की भरपूर संस्था आहेत महाविद्यालयात त्यांच्या संस्थेची, तर त्यांना एकच दिशे घेऊन जाणं हे शक्य कधी होईल तर त्याच्याकडे एक बोर्ड जाईल आपण जर का घेतला तर होईल, आणि ते नॅकने आपल्याला ती संधी दिलेली आहे. पुढचा महत्वाचा भाग असा आहे की आताचा जो रिवाइज झाल्यानंतर की अॅक्युरेट इन्फॉर्मेशन इज टू बी गिव्हन. नाउ दिस अॅक्युरसी ब्रिंग्स इन अकाउंटेबिलिटी इन इट्स वेक. म्हणजे काय आहे तर अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी आहे. आमच्या जर आताच्या नॅकला डिमांड करतं की वन इन्स्टिट्यूशन वन डेटा, आणि जर असं असेल तर त्याला एक जबाबदारी आपल्यावरती पडते की मी जर का एखादी माहिती देत असेल तर ती माहिती अख्ख्या महाविद्यालयासाठी, अख्ख्या नॅक प्रोसेससाठी ती अॅक्युरेटच असली पाहिजे आणि त्याची रिलायबिलिटी असली पाहिजे, आणि त्यामुळे ती एक अकाउंटेबिलिटी इट हॅज क्रिएटेड बिकॉज ऑफ नॅक. दुसरा महत्वाचा भाग असा आहे की आम्ही आमच्या भोवती काय समाज
आहे. NAC has given us a chance to compare ourselves with other institutions through benchmarking. म्हणजे अगदी जगातल्या ज्या उत्कृष्ट संस्था आहेत त्यांच्या बरोबर आपल्याला कंपॅरिझनची संधी दिलेली आहे. तशा प्रकारे पॅरामीटर तयार केले गेलेले आहेत आणि त्याच्यातून एक नेशनहुड, आपला देश आणि त्याच्याबद्दलची एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण केलेली आहे. मला सुरुवातीलाच सांगायचं की मगाशी जॉईंट डायरेक्टर साहेबांनी पण उल्लेख केला की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा त्यांनी उल्लेख केला. तर आपलं नॅकचं जे संपूर्ण पॅरामीटर्स आणि जे SSR आहे, ते स्ट्रक्चर जे आहे ते इट इज इन लाईन विथ दी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणि त्यामुळे तो एक अवेअरनेस सुद्धा आपल्यामध्ये निर्माण केला गेलेला आहे. आणि एक मटेरियल असा विचार करायला गेला तर फंडिंग एजन्सीसाठी सुद्धा उपयोग होतो. आपल्याला माहिती आहे की नॅक अक्रेडिटेशन करून घेतलेलं नसेल तर आपल्याला UGC, रुसा किंवा एनी अदर फंडिंग एजन्सी विल नॉट गिव्ह अस फंड्स. कारण त्याच्यातून आपल्याला काय होतं, एकदा नॅक प्रोसेस करून घेतला की याचा अर्थ काय झाला, आपण वी आर गिव्हिंग अ सर्टिफिकेट ऑफ अवर रिलायबिलिटी अँड क्रेडिबिलिटी, की आम्ही जी काही माहिती दिलेली आहे ती तावून सुलाखून बघितली गेलेली आहे आणि ती सत्यच आहे, ती रिलायबल आहे आणि ती क्रेडिबल आहे. नाव वी विल गो टुवर्ड्स द कोर. This is not being operated. Yes. The 5 values आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत ते. कॉन्ट्रीब्युटिंग टू नॅशनल डेव्हलपमेंट, फॉस्टरिंग ग्लोबल कॉम्पिटिशन. आय वोंट रीड देम, पण आपण हे बघूया की ह्या सगळ्या कोर व्हॅल्यूज आहेत त्या आपल्या पॅरामीटर मध्ये कशा रिफ्लेक्ट होतात. म्हणजे हे टेस्ट करता करता आपल्याला त्याची जाणीवही करून नॅकने दिलेली आहे. सो फर्स्ट इज कॉन्ट्रीब्युटिंग टू नॅशनल डेव्हलपमेंट आणि त्याचे पॅरामीटर्स कुठे रिफ्लेक्शन दिसते बघा, की मोर ऍक्सेस विथ इक्विटी असेल, आयडेंटिफिकेशन ऑफ रिसर्च एरियाज असतील, कम्युनिटी एंगेजमेंट म्हणजे आपल्याला माहिती एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज आपण घेत असतो आणि दॅट इज इन टर्न इज अ कम्युनिटी एंगेजमेंट. दुसरं आहे ग्लोबल कॉम्पिटन्सीज. नाव वी आर इन टू अ ग्लोबलाइज्ड वर्ल्ड, ज्याला आपण ग्लोकल म्हणतो. लोकल आहे ऍट द सेम टाइम इट इज ग्लोबल. मग त्याच्यासाठी स्किल डेव्हलपमेंटची आवश्यकता आहे. म्हणजे आपल्याला जर ग्लोबल कॉम्पिटन्सीज डेव्हलप करायच्या असतील स्टुडंट्सच्या मनामध्ये तर आपल्याला स्किल्स डेव्हलप करावे लागतील. त्याच्यानंतर आहे की व्हॅल्यू सिस्टम्स मुलांमध्ये आपण आणतोय का, तर हे चेक करणार आहे नाही आपल्याला थ्रू आपल्याला अकॅडमिक प्रोग्राम्स, आपले मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आपण इंटिग्रेट करतोय की नाही ते बघणार आणि करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज काय काय आपलं महाविद्यालय घेते त्याच्यातून ते टेस्ट करणार आहे. यूज ऑफ टेक्नॉलॉजी, डेफिनेटली इट इज पार्ट ऑफ अवर लाईफ नाव, एस्पेशली ड्युरिंग द कोविड पॅन्डेमिक. आपल्याला माहिती आहे की आपल्याला किती टेक्नॉलॉजीचा वापर होतोय आणि तेच सगळं आपण आपल्या मुलांना देतोय का, त्याचा वापर करून आपण जगात अवेलेबल असलेल्या सगळ्या नॉलेज सिस्टीम्स किंवा नॉलेज आहे ते सगळं आपल्या मुलांपर्यंत पोहोचवतोय का, त्याचंही टेस्टिंग केलं जाणार आहे. आणि फायनली द क्वेस्ट फॉर एक्सलन्स विच एव्हरी इन्स्टिट्यूशन शुड हॅव. नाव वी गो टुवर्ड्स द मेजर पॅराडाइम शिफ्ट. काय बदल झालेला आहे. नाव अर्लियर आपण आता सांगितलं सरांनी की आपण 3 सायकल मधून नॅकच्या गेलात म्हणून, तर 3 सायकल मध्ये आणि आताच्या सायकल मध्ये मोठा फरक काय झालाय. पॅराडाइम म्हणजे काय, जिथे पॅराडाइम शिफ्ट म्हणजे काय आहे की रॅडिकल चेंजेस. रॅडिकल चेंजेस म्हणजे आमच्या अप्रोच मध्ये काय चेंजेस झालेले असतात, आपली फिलॉसॉफी कशी बदलली पाहिजे. नाव आय वुड लाईक टू ब्रिंग इट टू द नोटीस ऑफ ऑल द पार्टिसिपेंट्स दॅट आताचं जे नॅकची प्रोसेस आहे इट इज नथिंग बट अ पॅराडाइम शिफ्ट. आपल्याला पहिल्यांदा स्वतःला समजावून सांगायला पाहिजे की आता आमचा अप्रोच बदलला पाहिजे. इथे सेल्फ एव्हॅल्युएशन आहे, प्री क्वालिफायर्स दिलेले असतील किंवा स्टेक होल्डर्स सगळे जास्त त्यांचं पार्टिसिपेशन वाढवलेलं असेल. पण त्याच्यापेक्षा सुद्धा महत्वाची गोष्ट अशी झालेली आहे की पिअर जजमेंटची वेटेज जे आहे ते कमी केलं गेलेलं आहे. म्हणजे काय होतं की पूर्वी आपल्याला माहितीये की 100% रिझल्ट आपला हा पिअर जजमेंट वरती म्हणजे पिअर टीमच्या व्हिजिट वरती अवलंबून असायचा, पण आता तो 30% त्याचं वेटेज ठेवलं गेलेलं आहे आणि क्वांटिटेटिव्ह डेटा जो आहे तो 70% वेटेज घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट इंट्रोड्यूस केली गेली ती म्हणजे SSS, आपल्याला माहितीये स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्व्हे, आणि ह्या सगळ्यातून आपल्याला मार्क मिळतील आणि त्याच्यातून आपली ग्रेड मिळणार आहे. हा एक मोठा बदल झालेला आहे, तो आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. दुसरा भाग आहे की आयसीटी थ्रस्ट आहे. आयसीटी थ्रस्ट वाढलाय आणि हाऊ इज इट डन. इट इज बाय इंट्रोडक्शन ऑफ अ थर्ड पार्टी. डेटा व्हॅलिडेशन अँड व्हेरिफिकेशन हा एक नवीन कॉन्सेप्ट नॅकने इंट्रोड्यूस केलाय. म्हणजे काय आहे, आम्ही जो डेटा देणार आहोत तो सगळा एक थर्ड पार्टी असेस करणार आहे आणि पूर्ण प्रोसेस. पूर्वी आपल्याला आठवत असेल तर आपण एक SSRचं एक असं बार तयार करत होतो आणि ते आपण अपलोड करायचो, आपल्या वेबसाईटवरती अपलोड करायचो आणि ते आपण नॅकला पाठवत असू. पण आता तसं नाहीये. ज्यांनी गेल्या वर्षी AQR ऑनलाईन भरलेत तर त्यांना पूर्ण कल्पना आली असेल की नाव इट इज बिकम अ कम्प्लीट ऑनलाईन प्रोसेस वेअर इन you have to fill up your upload your SSR on the portal of NAC.
आणि त्या पोर्टलवर भरण्यामुळे बरेच बदल झालेले आहेत. आणि ते बदल काय झालेले आहेत ते आपल्याला बरेच माहिती आहे. AQRच्या वेळेला पण बघितलेले आहेत की वर्ड लिमिटचं भान ठेवायला लागतं आपल्याला, किंवा आपल्याला कोणत्या प्रकारचा डेटा, आता हे सगळं पेंगळे सर जास्त डिटेलमध्ये सांगतील, तर हा बदल आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. आणि तिसरा महत्वाचा भाग, डॉक्युमेंटेशन वरती थ्रस्ट खूप वाढलेला आहे. इट हॅज टू बी प्रिसाइज, इट हॅज टू बी कन्साइज. कन्साइज याच्यासाठी आहे की आपण जर का खूप मोठं, त्यांनी लिमिटेशन दिले की इतक्याच प्रकारचं इतक्याच साईजचं डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करा, आणि त्यामुळे आपल्याला एक लिमिटेशन आली, ते कन्साइज करायला पाहिजे. आणि तो एव्हिडन्स आपण जे जे काही बोलू, SSR मध्ये जे जे काही स्टेटमेंट आपण IQAC कोऑर्डिनेटर करणार आहेत, त्याच्यासाठी एक एव्हिडन्स सिस्टीम आपली तयार असली पाहिजे. नाव दिस इज दी एंटायर प्रोसेस. मी एका स्लाइडमध्ये तुम्हाला सगळं एकत्र आणून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर पहिलं काय आहे, इन्स्टिट्यूशनल इन्फॉर्मेशन फॉर क्वालिटी असेसमेंट. आता हे IIQच्या बाबतीत असं होतं की पूर्वीच्या काळी संपूर्ण सगळ्या कॉलेजेससाठी एकाच प्रकारचे IIQ सबमिट त्याचा फॉर्मॅट होता. पण आता लक्षात घ्यायला पाहिजे, सगळ्या IQAC कोऑर्डिनेटरने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की IIQ हा प्रत्येक सायकलसाठी त्यांनी वेगळा वेगळा आता दिलेला आहे. त्यामुळे फर्स्ट सायकलला जाणाऱ्यांनी आपलाच IIQ भरायचा आहे. IIQ म्हणजे काय आहे, तर पूर्वीचं जे लेटर ऑफ इंटेन्शन असायचं, लेटर ऑफ इंटेंट म्हणजे काय की आम्ही आता नॅक असेसमेंटला जाण्यासाठी तयार आहोत हे सांगणारं जे पत्र असायचं, त्याच्याबद्दल आता बदल्यामध्ये आता IIQ आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला 45 दिवसाचा वेळ मिळणार आहे आणि आपल्याला SSR अपलोड करायचं आहे. नाव वेळ आपण हे सगळ्या SSR अपलोड करणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर पीअर टीम येणार आहे. तर 45 आणि पुढे दिसतील तुम्हाला 30 दिवस, म्हणजे अप्रॉक्सिमेटली तुम्हाला हे 40 आणि 30 70 म्हणजे साधारण 1.5 ते 2 महिन्याची मुदत फक्त आपल्याला मिळणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला संपूर्ण तयारीनिशी नंतरच IIQ फिलअप करणं हे आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी असं होतं की IIQ तुम्ही म्हणजे लेटर ऑफ इंटेंट पाठवल्यानंतर आपल्याला साधारणपणे 3-4 महिन्याचा वेळ मिळायचा आणि मग पीअर टीमची व्हिजिट होत असे. पण आता हा पिरियड एकदम शॉर्ट केलेला गेला असल्यामुळे आपल्याला पूर्ण तयारीनिशी याच्यासाठी जाणं आवश्यक आहे. नाउ व्हेन वन्स यू अपलोड दी SSR ऑन द पोर्टल, 2 प्रोसेसेस एकदम सुरू होणार आहेत. आपण बघू शकतो डायग्राम मध्ये, म्हणजे काय आहे की SSS सुरू होणार आहे, स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्व्हे सुरू होईल आणि सायमल्टेनियसली आपला DVVचा पण प्रोसेस म्हणजे डेटा व्हेरिफिकेशनचा पण प्रोसेस सुरू होणार आहे. आणि ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्या पोर्टलवरती डेटा व्हॅलिडेशनच्या बद्दलच्या क्वेरीज आपल्याला सॅटिस्फाय कराव्या लागतील. स्टुडंट सॅटिस्फॅक्शनचा सर्व्हेचा आपल्याला रिपोर्ट मिळत राहील आणि त्याप्रमाणे स्टुडंटच्या मागे लागून त्यांनी रिपोर्ट दिलाय की नाही चेक करावं लागेल. त्यानंतर पुढची प्रोसेस अशी होणार आहे की डेटा व्हॅलिडेशन कम्प्लीट झाल्यानंतर आपल्याला आपले रिसर्च पेपर्स किंवा रिसर्च मटेरियल जे दिलेलं असेल त्या सगळ्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. इन्फ्लिबनेटच्या थ्रू, UGCLSच्या थ्रू आपलं व्हेरिफिकेशन होणार आहे. आता हे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट पोर्टलवरती दिलं जाईल की ओके नाव यू आर थ्रू, आणि तुम्ही काय करणार आहात, आता पीअर टीम व्हिजिटसाठी तयारी करणार आहात. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक स्टेप त्याने टाकलेली आहे, ती म्हणजे प्री क्वालिफायर. तुम्ही एकदा SSR सबमिट केलात, माझा इथे कर्सर दिसतोय तिथे ती स्टेज येणार आहे की तुम्ही SSR भरल्यानंतर तुम्हाला एक प्री क्वालिफायर ठेवलेला आहे, अडथळा ठेवलेला आहे. तो असा ठेवलेला आहे की तुमच्या SSR मध्ये जो डेटा सबमिट केलाय तो क्वांटिटेटिव्ह डेटा मशीनच्या थ्रू त्याचा स्कोअर जनरेट होणार आहे आणि त्याच्यामध्ये 30% एवढे मार्क मिळालेले इन्स्टिट्यूट दे ओनली कॅन गो फॉर द फर्दर प्रोसेस. एक लक्षात घ्या की हे सिरियस गोष्ट आहे, कारण तुम्ही जी फी भरणार आहात, प्रचंड अशी 3 लाखाची फी भरणार आहात, तर तुम्ही जर का ह्या प्री क्वालिफायर मध्ये फेल झालो आपण, तर आपलं पूर्णपणे प्रोसेस मधून आपण डिस्क्वालिफाय तर होऊच, पण आपली ती फी सुद्धा फुकट जाणार आहे. आणि देअरफोर आपल्याला हे सगळं केअरफुली करायचं आहे. हा प्रोसेसमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की 70% मगाशी मी सांगितल्याप्रमाणे स्कोअर जो आहे तो मशीन जनरेटेड आहे. दॅट मीन्स इट इज कम्प्लिटली डिपेंडेंट ऑन युअर क्वांटिटेटिव्ह डेटा, आणि फक्त 30% जो आहे तो क्वालिटेटिव्ह डेटा असणार आहे आणि तो पीअर टीम व्हिजिट ते वाचणार आणि मग त्याच्यातून तुमच्या व्हिजिट नंतर तुम्हाला ग्रेड मिळणार आहे. त्यामुळे आता हा प्रोसेसच पूर्णपणे बदललेला आहे, त्यामुळे ह्याची एक आपल्याला खूप दखल घेणं आवश्यक आहे. आता सबमिशनचा प्रोसेस जो आहे तो बघा असा आहे, मगाशीच मी सांगितलं, अपलोड केलं, ऑनलाईन पेमेंट केलं, नंतर नॉन ऍप्लिकेबल मेट्रिक्स बद्दलची माहिती आपण, नॉन ऍप्लिकेबल मेट्रिक्स म्हणजे आता आपल्याला नॅकने अशी सोय ठेवलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की ओके ह्याच्यामध्ये आमचा काही स्कोअर फारसा छान नसणार आहे, तो वी विल ऑप्ट इट आउट. तर तसा एक तुम्हाला त्याच्यामध्ये एक ऑप्शन दिलेला आहे. फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची की आपण ज्या वेळेला SSR सबमिट करू त्याच वेळेला आपल्याला तशा अर्थाचं एक डिक्लेरेशन, तशा प्रकारचं एक नोटिफिकेशन नॅकला पाठवणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्व्हेकडे जाऊया.
स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्वे ही न्यूली इंट्रोड्युस्ड, इट इज न्यूली इंट्रोड्युस्ड आणि इट कॅरीज अ वेटेज ऑफ 60 आणि ते सुद्धा सेकंड क्रायटेरियामध्ये आहे. आणि त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्वे मधले जे प्रश्न असतात ते पूर्णपणे दे आर बेस्ड ऑन क्रायटेरिया 2 दॅट इज टीचिंग, लर्निंग अँड इव्हॅल्युएशन. त्यामुळे आपल्या मुलांना आपण ह्याच्याबद्दल एक अवेअरनेस निर्माण करून ठेवणं आवश्यक आहे. बिकॉज सी नाव वी आर गोइंग टू सेंड द एंटायर डेटा ऑफ एनरोल स्टुडंट्स टू नॅक आणि नॅक त्यांना डायरेक्टली मेल पाठवणार आहे. आणि त्यामुळे असं आहे की आपल्या कंट्रोलमध्ये ही सिच्युएशन राहणार नाहीये आणि त्यामुळे ती कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर आपल्याला मुलांमध्ये अवेअरनेस निर्माण करणं अत्यावश्यक आहे. आणि मग काय आहे, हा सॅटिस्फॅक्शन सर्वे चालू जेव्हा होतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की ह्या 10 दिवसामध्ये आपला सॅटिस्फॅक्शन सर्वे होणार आहे, SSS होणार आहे. मग त्यावेळेला आपल्याला त्या मुलांनी तो सर्वे सबमिट केलेला आहे की नाही, म्हणजे मी असं सांगते की मुळात अशी प्रिकंडिशन आहे की तुमचं उत्तर बरोबर आहे चुकीचं आहे हा प्रश्न नंतरचा येतो. पण सर्वप्रथम वी हॅव टू पे अटेन्शन टू द रिक्वायर्ड नंबर ऑफ स्टुडंट्स रिस्पॉन्डिंग टू नॅक्स सर्वे. आणि त्यामुळे आपल्याला त्या 20% मुलांनी दिलेल्या डेटाच्या त्यांना आलेल्या ज्यांना क्वेश्चन गेले त्यातले 20% मुलांनी रिस्पॉन्स दिलाय की नाही स्टिप्युलेटेड टाइम मध्ये, ह्याच्यावर IQAC कोऑर्डिनेटरचं सतत लक्ष असलं पाहिजे. सो दॅट पर्सन विल नो की बाबा ह्या मुलांनी कमी अजून देत नाही रिस्पॉन्स. आणि ते जर नाही दिलं, अगेन लेट मी वॉर्न यू, ह्या सॅटिस्फॅक्शन सर्वे मध्ये जर मुलांनी उत्तरं दिली नाहीत तरी सुद्धा आपण डिस्क्वालिफाय होतो. आपला प्रोसेस पुन्हा पहिल्यापासून सुरू करावा लागतो. आणि देअरफोर आपण मुलांना ह्याच्याबद्दलची अवेअरनेस निर्माण करून त्यांच्या बरोबर आपण कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी काहीतरी उपाययोजना करणं आवश्यक आहे. ह्याच्याबद्दल मी पुन्हा नंतर कशा पद्धतीने तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहू शकता मी नंतर बोलणार आहे. जाऊ बघा काय केलेले बदल काय झालेले 2020 मध्ये रिसेंट म्हणजे सर्वात शेवटचे बदल हे जानेवारी 2020 मध्ये झाले. आणि ते काय झाले, UG कॉलेज आणि PG कॉलेज असे 2 वेगळे भाग केले. म्हणजे सुरुवातीला जेव्हा 2019 मध्ये जेव्हा मॅन्युअल आलं की बदल झाले, मेजर चेंजेस झाले, त्यावेळेला युनिव्हर्सिटी, ऑटोनॉमस कॉलेजेस, अदर टाइप्स ऑफ कॉलेजेस आणि ऍफिलिएटेड कॉलेजेस अशी वेगळी केलेली होती. पण आता मात्र PG कॉलेज सुद्धा हे सुद्धा एक वेगळी कॅटेगरी करून दिलेली आहे. आणि की लेटर्स मध्ये फारसा फरक नाहीये, बट क्रायटेरिया 3 मध्ये थोडासा बदल झालेला आहे. सगळ्यांनी जरा SSR रिफर करावा. त्याच्यानंतर काय केलंय, 121 वरून मेट्रिक्स कुठे गेले, 93 गेले. म्हणजे काय केलंय, प्रोसेस थोडा सुटसुटीत झालेला आहे. आणि सॅटिस्फॅक्शन सर्वे हा 50 मार्काचा होता तो आता 60 मार्काचा झालाय. म्हणजे याचा अर्थ त्याचं वेटेज वाढवलंय. म्हणजेच काय झालंय की दिस सिस्टीम हॅज बिकम मोर लर्नर सेंट्रिक. आपल्याला त्याच्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. नाव काय काय आहे आपल्याला बघा पाठवायचंय. एक्झिक्युटिव्ह समरी पहिली तयार करावी लागते. त्याला बघा 5000 वर्डचं लिमिट दिलंय. मी तुम्हाला सांगते की ज्यांनी कोणी एकीवार भरला त्यांच्या लक्षात आलं असेल की तुम्ही जरा जरी एक्सेड केलं लिमिट तर तो कम्प्युटर ते पोर्टल जे आहे ते डेटा घ्यायचं थांबवून टाकतं. आणि त्यामुळे आपल्याला तिथे ऑन द स्पॉट एडिटिंगची पण तयारी असली पाहिजे. नुसतं एकटा IQAC कोऑर्डिनेटरने हे काम करून चालणार नाहीये. युअर एंटायर स्टाफ शुड सपोर्ट यू. त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे बघा, क्रायटेरिया वाईज समरी असली पाहिजे, ब्रीफ नोट असली पाहिजे, आपला स्वॉक अनालिसिस केला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला एक कंप्लायन्स पण घेतला पाहिजे. आपण जे पूर्वीच्या आधी झालेल्या सायकलमध्ये जे नॅकचे सजेशन आलेले असतात त्याचं आम्ही काय केलं तर त्याचं सुद्धा त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे की बाबा आम्ही कशा पद्धतीने त्याचं काय केलं. आम्ही तुम्ही सजेशन दिलं होतं की बाबा मुलांसाठी ट्रान्सपोर्टेशन सुरू करा, मग आम्ही काय केलं, उपाययोजना काय केली तर ती त्याच्यामध्ये थोडीशी ब्रीफली द्यायला काही हरकत नाहीये. आणि स्वॉक अनालिसिस केला पाहिजे आपला. त्याच्यानंतर प्रोफाईल ऑफ द कॉलेज, त्याच्यानंतर एक्सटेंडेड प्रोफाईल. आता ही दोन्ही जी आहे ही जी आहे त्याच्यामध्ये एक बेसिक इन्फॉर्मेशन जी असते आपल्या कॉलेजबद्दलची, म्हणजे तुमचा एरिया किती आहे, तुमची स्थापना कधी झाली तुमच्या कॉलेजची वगैरे वगैरे बेसिक इन्फॉर्मेशन असते. आणि एक्सटेंडेड प्रोफाईल मध्ये तुमच्या स्टाफ बद्दलची, तुमच्या अकॅडमिक फॅसिलिटीज, तुमच्या लायब्ररीज वगैरे अशा बद्दलची माहिती त्याच्यामध्ये विचारलेली असते. त्याच्यानंतर एक क्वालिटी इंडिकेटर फ्रेमवर्क आहे. डेटा, आता ह्याच्यानंतरचा जो भाग आहे त्याच्याकडे आपण जनरली लक्ष दिलं जात नाही, म्हणून तो इथे मी लाल अक्षरामध्ये दाखवला आहे की डेटा टेम्पलेट्स. आपल्याला नॅकने आता ती सगळं इतकं सुटसुटीत करून टाकलेलं आहे की डेटा टेम्पलेट सुद्धा दिलेली आहेत. आणि त्यामुळे आपल्या IQAC कोऑर्डिनेटरनी फक्त तीच डेटा टेम्पलेट वापरून त्याच्यामध्ये जर माहिती भरली किंवा क्रायटेरियाचे जे कन्व्हेनर्स असतात त्यांना ते डेटा टेम्पलेटचं जे बुकलेट छोटं तयार करायचं आणि ते देऊन टाकायचं. म्हणजे त्यांचे जे क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्ससाठी एक्सेल फाईल्स असतील, PDF फाईल्स असतील ज्या तयार करायच्या त्या सगळ्या ते डेटा टेम्पलेटच्या आधाराने करू शकतात. त्यानंतरचा महत्वाचा भाग आहे, लक्ष द्यायचं आपण त्याच्याकडे की ग्लॉसरी आणि नोट्स आणि ॲब्रिव्हिएशन्स काय आहे की हे 2 गोष्टी ज्या आहेत ना त्याच्यामध्ये नॅकनी
त्यांचं म्हणणं काय आहे, प्रत्येक क्रायटेरियाबद्दल, प्रत्येक म्हणजे क्रायटेरियात वापरलेलं एक पर्टिक्युलर टर्मिनॉलॉजी वापरलेली आहे त्यांनी. म्हणजे काय आहे, पीओ असेल, पीएसओ असेल, म्हणजे काय प्रोग्राम स्पेसिफिक तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय आहे, की आउटकम काय आहे, किंवा असेल शॉर्ट कोर्सेस म्हणजे काय, ब्रिज कोर्सेस म्हणजे काय, या सगळ्याच्या डेफिनेशन तिथे दिलेल्या आहेत. तर माझी अशी रिक्वेस्ट आहे सगळ्या IQAC कोऑर्डिनेटरना, हे ग्लॉसरी आणि अब्रिव्हिएशन्स आहेत ते सगळ्यांनी एकदा नीट वाचावेत, अक्षरशः बोट ठेवून वाचा, कारण त्याच्यामधून आपले समज जे असतात ते सगळे वेगळे असतात आणि त्यांनी दिलेली डेफिनेशन ही वेगळी असते. मग शॉर्ट कोर्स म्हटल्यानंतर तो किती तासाचा असला पाहिजे, त्याची स्पेसिफिकेशन त्याच्यामध्ये दिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये गाईडलाईन फॉर नॉन ऍप्लिकेबल मेट्रिक्स आहेत आणि ऑप्ट आउट काय करता येते, तर ह्याची सुद्धा माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. आणि देन आय सेड की प्री क्वालिफायर आहे. आता प्री क्वालिफायरचं महत्व काय आहे, तर त्याच्यामध्ये डेव्हिएशन येता कामा नये. तुम्ही जे माहिती दिलेली आहे ती आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे सपोर्ट डॉक्युमेंट दिलेले आहेत ते, ह्याच्यामध्ये जर का 25% जर का डेव्हिएशन आलं तर यू आर अगेन आउट ऑफ द सिस्टीम, आउट ऑफ द प्रोसेस. आणि म्हणून आपल्याला ते डेव्हिएशन कमीत कमी राहील. म्हणजे आपण पुरवलेला डेटा, की आपण दिलेली माहिती आणि सत्य माहिती याच्यामध्ये फार फरक असता कामा नये, रादर नसताच पाहिजे. अॅक्युरसी ही ह्याच्यामध्ये इट इज अ वॉचवर्ड, लेट मी टेल यू. आणि त्यामुळे हे प्री क्वालिफायर जे आहे तुम्ही ते वाचू शकताय. मी पुन्हा सगळं वाचणार नाहीये, पण तुम्हाला बघा की त्याच्यामध्ये उत्तरं त्याची पटापट देऊन त्यांच्या जर काही क्वेरीज असतील तर त्या प्रत्येक IQAC कोऑर्डिनेटरने ताबडतोब दे शुड सॅटिस्फाय द DVV आणि NAC. नाव लेट अस गो टू द DVV प्रोसेस. DVV प्रोसेस मध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे की आपल्या पोर्टलवरती सतत आपल्याला क्वेरीज येत राहतात. एकदा आपण SSR सबमिट केला, आता DVV म्हणजे काय आहे, डेटा व्हेरिफिकेशन अँड व्हॅलिडेशन. म्हणजे काय आहे ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये पिंगळे सर बोलतील, पण मी फक्त ओव्हरव्ह्यू सांगते की तुम्ही जो काही डेटा सबमिट केलेला आहे तो त्या पोर्टलला जाऊन तो चेक केला जाईल, किंवा तुमच्या वेबसाईटवर जाऊन चेक केला जाईल, किंवा कन्सर्न कुठची बॉडी असेल तिथे जाऊन तो चेक, म्हणजे युनिव्हर्सिटी आहे सपोज इफ आय से ओके आय वॉज अ चेअरपर्सन ऑफ द बोर्ड ऑफ स्टडीज, तर मग ते युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर जाऊन चेक केलं जाईल. आणि हे डेव्हिएशन मात्र 10 ते 15% रादर 10% कमी असलं पाहिजे. तुम्ही दिलेली माहिती आणि बाहेर चेक केल्यानंतर ती जर वेगळी दिसली तर यू मे कम इन टू अ मेजर प्रॉब्लेम. आणि दिलं पाहिजे. विल गो टू द नेक्स्ट. आता याच्यात बदल काय झाला आणखीन पीअर टीमच्या व्हिजिटमध्ये, तर ती सांगितलं तुम्हाला की मध्ये फारसा काळ ठेवलेला नाहीये त्यांनी. म्हणजे एकदा प्रोसेस सुरू झाला की तो संपेपर्यंत थांबणार नाहीये ते. आणि त्यामुळे हा प्रोसेस सगळा मिळून जवळजवळ 3 महिन्यातच पूर्ण होऊन जातो. म्हणजे 2.5 महिन्यानंतर पूर्ण होऊन 3 महिन्यात बरेच वेळेला तुम्ही जर का NACच्या वेबसाईटवर गेलात तर रिझल्ट बघितले असतील, तर रिझल्ट बघितले तर लक्षात येईल की व्हिजिट सुरू झाल्यापासून 3 महिन्याच्या आत तुम्हाला तुमची ग्रेड मिळालेली असते. पूर्वीसारखे आता वेळ खाऊ काम राहिलेलं नाही. दुसरी गोष्ट आहे की 30% वेटेज त्याला फक्त दिलेलं आहे. नाव हे आपल्याला क्रायटेरिया माहिती आहे, तर ह्याच्यामधले सर्वात फक्त बदल झालेल्या गोष्टी एकच बदल झाला आणि तो म्हणजे इन्स्टिट्यूशनल 7वा क्रायटेरिया जो आहे तो. बाकी सर्व क्रायटेरिया तसेच राहिलेले आहेत. इन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज हे शब्द वाढले आणि त्यामुळे त्या व्हॅल्यूज वरती मगाशीच मी बोलले की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला धरून मुलांमध्ये एका सर्टन प्रकारचं सेट ऑफ व्हॅल्यूज शुड बी डेव्हलप्ड. ह्या हेतूने त्यांनी इन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज हे शब्द घातले आणि त्याच्या प्रकारचे प्रश्न पॅरामीटर्स त्याच्यामध्ये आपल्याला 7व्या क्रायटेरियामध्ये दिसतात. Now see, you can see here for UG colleges there are 93 key indicators आणि PG कॉलेज साठी 96 आहेत. बाकीचे आपल्याला सगळे हे क्वालिटेटिव्ह जे आहेत ते कमी केलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला लिखाणाचं काम कमी पण डेटा कलेक्शनचं काम खूप वाढलेलं आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट घडली ती म्हणजे पूर्वी असं होतं की ग्रेड मिळायची ती आम्हाला ओव्हरऑल आमच्या स्कोअरवरून मिळत असे. आता मात्र आपल्याला दुसरा आणि 5वा क्रायटेरिया हा आता अतिशय महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ए ग्रेड असलीच पाहिजे की त्याच्यामधली ग्रेड जी आहे दुसऱ्या आणि 5व्या क्रायटेरियामध्ये तीच आपली ओव्हरऑल ग्रेड ठरवेल. आणि त्यामुळे इन्स्टिट्यूशन्स शुड लुक ॲट केअरफुली टुवर्ड्स क्रायटेरिया 2nd and 5th क्रायटेरिया. हे 2 क्रायटेरिया काय आहेत तर असा विचार केला तर मगाशी मी बोलले होते की लर्नर सेंट्रिक सिस्टम केले. दुसरा क्रायटेरिया आहे टीचिंग लर्निंग इव्हॅल्युएशन आणि मगाशी गायकवाड साहेबांनी पण उल्लेख केला 5वा क्रायटेरिया आहे स्टुडंट सपोर्ट अँड प्रोग्रेशन. म्हणजे आपल्या पूर्ण सिस्टीमच्या मध्यभागावरती आता
विद्यार्थी आलेला आहे, आपला लर्नर आलेला आहे आणि त्यामुळे त्या प्रकारच्या स्कीम्स किंवा त्याच्या प्रकारच्या योजना आपण कॉलेजनी आखल्या पाहिजेत सो दॅट आपला जो सीजीपीए आहे टोटल तो सेकंड आणि 5 क्रायटेरियामध्ये कमी होणार नाही. पूर्वी कसं होत होतं की इन्फ्रास्ट्रक्चर छान आहे, रिसर्च खूप आहे आमचा, ह्याच्यावरती ग्रेड ठरत होती आणि त्यामुळे लोक रिलॅक्स राहायचे. पण आता मात्र आपल्याला सेकंड आणि 5th क्रायटेरियाकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. नाउ हिअर यू कॅन सी दे हॅव डिफरन्शिएट, त्याप्रमाणे वेटेज बदलण्यात आलेलं आहे. आता करिक्युलर आस्पेक्ट मध्ये काय काय असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन कोर्सेस काहीतरी सुरू करायला लागतील, त्याच्यानंतर तुमचे व्हॅल्यू ऍडिशन कोर्सेस तयार करायला लागतील, सुरू करायला लागतील, सोशल अवेअरनेस बद्दलचे असतील आणि फीडबॅक सिस्टम चांगल्या ठेवायला लागतील. सी बेसिकली ह्यातले कोर्सेस वगैरे आपण सुरू करत असतो पण फीडबॅक सिस्टीमच्या बाबतीत मात्र आपण थोडंसं दुर्लक्ष होतं. आपल्याकडे काय होतं, फीडबॅक सिस्टीम असते, आपण फीडबॅक घेतो, तो कलेक्ट करतो, पण त्याच्यानंतर ऍक्शन टेकन रिपोर्ट हा तयार केला जात नाही. ऍक्शन एवढ्या गोष्ट मात्र मी हायलाइट करते की फॉलोअप करणं आणि आयक्यूसी कोऑर्डिनेटरनी त्या स्कीमचा ऍक्शन टेकन रिपोर्ट हा तयार करून ठेवणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा क्रायटेरिया जो सर्वात महत्वाचा आहे आणि आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये बघितलं तर स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्वे ही न्यू ऍडिशन आहे ज्याला 60 मार्क्स आहेत आणि वेटेज टोटल आपलं जे आहे ते 350 आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे तर स्लो लर्नर्स आणि ऍडव्हान्स लर्नर्स हे आपण आधी पहिले म्हणजे वेगळे करणं आवश्यक आहे. मग काय करायचं तर आपल्याला केपेबिलिटी टेस्ट घेऊन सुरुवातीलाच, आता हे कसं एका रात्रीत होणारी तयारी नाहीये आणि त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीपासूनच आपल्याला केपेबिलिटी टेस्ट घेणं, त्यांचा रेग्युलर फॉलोअप घेणं, त्यांना काउन्सिलिंग देणं, बेंचमार्किंग करणं, ह्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे. आयसीटीचा वापर केला पाहिजे. इथे मी एक आय वुड लाईक टू पॉइंट आउट, आयसीटी म्हणजे एलसीडी प्रोजेक्टर का, आम्ही नुसतं स्मार्ट बोर्ड वापरतो म्हणजे आयसीटी का, तर नाही. बऱ्याच प्रकारचे आयसीटी टूल्स आता अवेलेबल आहेत. आय वुड सजेस्ट दॅट यू शुड कंडक्ट ट्रेनिंग फॉर टीचर्स इन युझिंग आयसीटी टूल्स, किंवा तुम्ही त्यांना जर का त्यांना येत असेल तर तुम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या प्लॅटफॉर्मची लिस्ट दिली पाहिजे किंवा वेगवेगळ्या प्रकारची टूलची लिस्ट दिली तर प्रत्येकाच्या लक्षात, आणि हे मुलांनाही समजावून सांगितलं पाहिजे. काय होतं सांगते की मुलं जनरली त्यांना असं वाटतं की एलसीडी म्हणजे आयसीटी काय. तुम्ही जर का क्वेश्चनर जर बघितलं एसएसएसचं म्हणजे स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्व्हेचं, तर तिथे ना बरेच वेळा असा प्रश्न विचारला जातो की तुमचे टीचर्स आयसीटी टूल्स वापरतात का, आणि मग जे टीचर आयसीटी टूल्स बाकीची वापरतात पण एलसीडी नाही वापरत वर्गामध्ये तर ती नाही देऊन टाकतात, बिकॉज दे डू नॉट नो हाऊ डिफरन्शिएट बिटवीन आयसीटी अँड अदर टूल्स. म्हणून आपण त्यांना माहिती दिली पाहिजे मुलांना सुद्धा की युट्यूबचा वापर केला, मी युट्यूबवरचा लाईव्ह व्हिडिओ दाखवला, व्हर्च्युअल क्लासरूम्स आपण वापरतोच आहोत, आणखीन वेगळे आता समजा गुगल क्लासरूम तुम्ही वापरताय, तर हे सगळे प्लॅटफॉर्म जे आहेत ते सगळे आयसीटी टूल्स आहेत किंवा ह्या सगळे आयसीटी टूल्स कुठची असतात याची मुलांना माहिती म्हणून देणं अतिशय आवश्यक आहे. नाहीतर ती मुलं नाही म्हणून देऊन टाकतील आणि तुमच्या एसएसआर मध्ये मात्र तुम्ही खूप मोठं वर्णन केलेलं असेल की तुमचे टीचर्स कसे आयसीटी टूल्स वापरतात आणि तिथे मात्र आपण कशी पडणार आहोत, आणि म्हणून ती गोष्ट महत्वाची आहे. त्याच्यानंतर आहे कंटिन्युअस इंटरनल इव्हॅल्युएशन. आता हे इन्स्टिट्यूशन लेवलला सुद्धा करणं आवश्यक आहे. युनिव्हर्सिटी एक पॅटर्न ठरवून देते की अशा प्रकारे तुम्ही इंटरनल इव्हॅल्युएशन करा, पण आमच्या इन्स्टिट्यूशन लेवलला डिपार्टमेंट लेवलला आम्ही काही करतो की नाही तर हेही तुम्ही करणं अत्यावश्यक आहे. म्हणजे बघा की युनिव्हर्सिटी लेवल, इन्स्टिट्यूशनल लेवल आणि डिपार्टमेंट लेवल आणि टीचर लेवल, तर अशा 4 लेवल्स वरती आपल्याला हे कंटिन्युअस इंटरनल इव्हॅल्युएशन दाखवता आलं पाहिजे. त्याची सगळ्या प्रकारची एव्हिडन्सेस आम्ही प्रिझर्व करून ठेवले पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग आहे अडेअर टू द अकॅडमिक कॅलेंडर, कारण ह्याच्यावरती सुद्धा मुलांना प्रश्न विचारला जातो. अकॅडमिक कॅलेंडर जर शक्य असेल तर जितक्या ठिकाणी मुलांना दिसेल अशा ठिकाणी तुम्ही डिस्प्ले केलं तर त्याचा अतिशय फायदा होतो हे माझ्या अनुभवावरून सांगते. कारण मुलांना जनरली अकॅडमिक कॅलेंडर म्हणजे हे माहिती नसतं, बाहेर लावून ठेवलेलं असतं, पण त्यांना माहिती नसतं की अकॅडमिक कॅलेंडर म्हणायचंय. आणि show it to students की this is academic calendar and how we are going by it, म्हणजे त्याच्या प्रश्नांच्या उत्तराच्या वेळेला प्रॉब्लेम येणार नाही. स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्व्हे मध्ये काळजी घ्यायची की 20 प्रश्न आपले ऑब्जेक्टिव्ह आहेत आणि शेवटचा जो प्रश्न आहे तो मात्र सब्जेक्टिव्ह असतो. म्हणजे तिथे तुम्हाला ते विद्यार्थ्यांना सांगतात की तुम्ही 3 सजेशन्स देऊ शकता. नाव हिअर इज द प्रॉब्लेम एरिया की इकडे मुलं काय लिहितील. तिथे मुलांची अशी टेंडन्सी असते की आपल्या डोक्यात असलेले राग किंवा काहीतरी तक्रारी या तिथे लिहायच्या, तर त्याच्याऐवजी मी असं सजेशन देईन सगळ्या इन्स्टिट्यूशनना की त्यांनी मुलांचा एक अवेअरनेस प्रोग्राम घ्या,
SSSच्या साठी छोटे छोटे ग्रुप करून आणि त्यांना एक इनडायरेक्टली सजेशन देऊ शकता तुम्ही की अरे हा ह्याच्यामध्ये सजेशन विचारतील तर तुम्ही हे लिहू शकता. म्हणजे काय आहे की तुम्ही 3-4 सजेशनची किंवा 10 सजेशनची लिस्ट दिली तर यू आर ऑन द सेफर ग्राउंड. नाहीतर मग मुलं तक्रारी लिहायला सुरुवात करतील अँड दे विल इनडायरेक्टली एक्सपोज यू अननोईंगली. त्यांची इच्छा असेल असं नाहीये पण ते होण्याची. And there you can see that there are 2 sections which were earlier commonly given to us in the SSR. Now they are specifically given for universities and they are not applicable to colleges. आणि त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यायची आपल्याला फारशी गरज नाहीये. आणखी एक गोष्ट झालेली आहे ती म्हणजे रिसर्च ओव्हर वेटेज हेच कमी करून SSR ने टाकलेलं आहे. आता इथे काय करायचंय तर नुसत्या गव्हर्नमेंटच्या ग्रँट्स आपण बघत असतो पण आपण NGOs कडून दुसऱ्या इंडस्ट्री कडून येणाऱ्या ग्रँटकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. तर तुमच्या बाजूला जर कुठे इंडस्ट्री असेल इंडस्ट्रियल एरिया असेल तर तिथूनही तुम्हाला छोट्या छोट्या ग्रँट्स आणून बेसिकली नुसती ग्रँट अमाऊंट हा एक भाग झाला पण तुमची इन्व्हॉल्वमेंट विथ द कम्युनिटी किंवा सोसायटी हाही त्याच्यामधून दिसणारा भाग आहे. कारण बघा तुम्ही रिसर्च इनोव्हेशन आणि एक्सटेन्शन म्हणून मग आपल्याला असं क्लब करता येईल का की इंडस्ट्री जी आहे आपली त्याच्यातून आपल्याला त्याच्याबरोबरच काही आउटरीच प्रोग्राम्स करता येतील का तर ह्याचाही विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर कोड ऑफ एथिक्स तयार करायला पाहिजे रिसर्च साठी आणि आय वुड सजेस्ट दॅट यू कॅन कीप दिस कोड ऑफ एथिक्स इन द लायब्ररी अँड इन द रिसर्च डिपार्टमेंट रिसर्च सेंटर्स. तुमच्या सरांनी उल्लेख केला सरांनी की तुमच्याकडे कॉमन रिसर्च सेंटर आहे तर तिथे मोठ्या अक्षरामध्ये जर भिंतीवर लावून ठेवलं तर दॅट विल बी अ गुड आयडिया की लोकांना रिसर्च एथिक्स काय आहे ते कळू शकतं. Now I will be talking about publications and presentations because we are adept at it. Okay, we will go to the next slide and extension. आतापर्यंत एक्सटेन्शनला एवढं वेटेज नव्हतं पण आता मात्र एक्सटेन्शनला 60चं वेटेज आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला एक्सटेन्शनकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. आता एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज आपण करत असतो नेबरहुड मध्ये पण काय होतं की त्याचा आपण फीडबॅक घेत नाही. म्हणजे आपण पथनाट्य करतो त्याच्यानंतर रॅली काढतो आणि वेगवेगळे अवेअरनेस प्रोग्राम घेतो पण त्याच्याबद्दलचं आपण फीडबॅक सिस्टीम तयार केलेली नसते. तर आय वुड सजेस्ट की त्याची फीडबॅक सिस्टीम घेतली पाहिजे. त्याच्यानंतर तशा कम्युनिटीने आपल्याला काही अवॉर्ड दिलेत का. आता काय होतं तुम्ही म्हणाल की मॅडम आम्हाला कोण अवॉर्ड देणार असं काम केल्यावर काय प्रत्येक वेळेला अवॉर्ड मिळत नाही बट एक रेकग्निशनचं लेटर तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही जर का SSR नीट काळजीपूर्वक वाचला असेल तर त्याच्यात असा शब्द आहे अवॉर्ड अँड रेकग्निशन्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर का बस स्टेशनवरती तुम्ही पथनाट्य केलं तर तुम्ही त्या बस डेपोच्या कंट्रोलर कडून एक रेकग्निशनचं पत्र घेऊ शकता किंवा तुमचा NSS कॅम्प ज्या गावामध्ये झालेला असेल तिथल्या सरपंचाकडून ग्रामपंचायत कडून तुम्ही लेटर रेकग्निशनचं घेऊ शकता. म्हणजे बघा हे आपण थोडं क्रिएटिव्हिटी वापरून आपण कसे अवॉर्ड मिळवायचे किंवा तुमचे सिस्टर इन्स्टिट्यूशन्स असतील तर सिस्टर इन्स्टिट्यूशन्स कडून तुमच्याकडे काही अवॉर्ड येऊ शकतात का तर अशा पद्धतीचा विचार केला पाहिजे म्हणजे आपले अवॉर्ड आणि रेकग्निशन आपल्याकडे जमा होतील. कारण आपल्याकडे काय स्पर्धा त्याला अवॉर्ड दिला जातो पण अशा कामाचा अवॉर्ड आपल्याकडे कुठेही नसतो. पार्टिसिपेशन ऑफ स्टुडंट्स इट इज व्हेरी इम्पॉर्टंट कीप मेंटेन दी रेकॉर्ड्स. त्याच्यानंतर कोलॅबोरेशन्स आहेत. आता एकदा तुम्ही इंडस्ट्री बरोबर कोलॅबोरेशन किंवा कुठच्या कंपनी बरोबर केलं असेल तर त्याच्यामध्ये किती प्रकारे तुम्हाला ते कोलॅबोरेशन एक्सप्लॉइट करता येईल त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे नुसता रिसर्च नाही तर त्याच्याबरोबर स्टुडंट एक्सचेंज प्रोग्राम घेता येतील का सर्वे काही कंडक्ट करता येतील का तर ह्याचाही विचार केला पाहिजे. आम्ही तर मी सांगायला मला खूप अभिमान वाटतो की आमच्याकडे जवळपास भरपूर मोठे इंडस्ट्रियल एरिया तर आमच्या कॉलेजने अशी एक स्कीम केलेली आहे की ऑन द जॉब ट्रेनिंग. म्हणजे आम्ही आमच्या चिपळूण शहरामध्ये आणि आजूबाजूच्या इंडस्ट्रीमध्ये त्या मुलांना 1 महिन्याच्या ट्रेनिंगसाठी पाठवतो आणि मग ज्या लिंकेज असतात ते अशा पद्धतीने आम्ही एक्सप्लॉइट करत असतो आणि त्याचा फायदा आपल्याला एम्प्लॉयबिलिटी साठी आमचे प्रयत्न दाखवण्यासाठी होऊ शकतो दुहेरी आणि त्यामुळे आपण हाही विचार केला पाहिजे. एमओयू जे असतील ते फंक्शनल एमओयू असले पाहिजेत हे सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे. नुसते आम्ही कधीतरी 2017 मध्ये एमओयू केला होता ते कागद असाच पडून राहिलेला आहे त्याच्यानंतर पुढे त्याच्यावर काहीही झालेलं नाही तर अशा पद्धतीचं चालणार नाहीये आणि त्यामुळे आपण त्याचा ऑनगोईंग ऍक्टिव्हिटीचा रिपोर्ट हा मेंटेन करा. तुमचे 6 महिन्यातून असेल 2 महिन्यातून असेल जी काही ऍक्टिव्हिटीज होत असतील तर त्याचा एक रिपोर्ट मेंटेन करणं अत्यावश्यक आहे. ना मी गो टू द 4th क्रायटेरिया. मग हिअर आता ही गोष्ट महत्वाची कुणासाठी की जे कॉलेजेस अजूनही नॅकला जाण्यासाठी थोडेसे घाबरत आहेत असं म्हणतात की आमच्या संस्था काही एवढी श्रीमंत नाहीये आणि मग आमच्याकडे काही फार मोठ्या बिल्डिंग्स नाहीये. पूर्वीच्या काळी ह्याचं वेटेज खूप होतं
इन्फ्रास्ट्रक्चरला. आता मात्र ते वेटेज इज रिड्यूस टू 100 आणि त्यामुळे आता काही घाबरण्याचं कारण नाहीये की तुमचं काही ग्रेड तुमची जी आहे ती तुम्ही काय शिकवता त्याच्यावर ठरणार आहे मुलांना. तुम्ही मुलांची सपोर्ट सिस्टीम कशी आहे त्याच्यावरती ठरणार आहे. तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे मोठी बिल्डिंग पॉश आहे म्हणून आम्हाला वेळ मिळाले असं आता होणं अशक्य आहे. आणि त्यामुळे बघा आणि आणखीन एक गोष्ट ऍड केलेली ती म्हणजे मेंटेनन्स ऑफ कॅम्पस इन्फ्रास्ट्रक्चर. आपण उभं करतो सगळं काही पण त्याचा मेंटेनन्स केला जातो का, आपली संस्था त्याच्यावरती किती लक्ष देते. त्यामुळे आपले अॅन्युअल मेंटेनन्सचे कॉन्ट्रॅक्ट असतील किंवा आमचे मेंटेनन्सचे बिल्स असतील डॉक्युमेंट्स असतील तर ते मात्र सगळे व्यवस्थित प्रिझर्व करून ठेवा. तुमचं IT डिपार्टमेंट असेल लायब्ररी असेल तिथे मेंटेनन्स कसा केला जातो. म्हणजे अगदी फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर तुमचे लायब्ररीमध्ये आहे तुम्ही पेस्ट कंट्रोल करून घेता का. जनरली आपण करून घेत नाही. पेस्ट कंट्रोल केलं तर तो पेस्ट कंट्रोल करणारा माणूस आपल्याकडे अॅन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टचं डॉक्युमेंट देतो. म्हणजे आपल्याकडे एक डॉक्युमेंट क्रिएट होतो की हे मेंटेनन्ससाठी आम्ही काय करतो. अशा पद्धतीची आपल्याला डॉक्युमेंट्स क्रिएट करून ठेवता येऊ शकतात. नाव आणखी काय बघायला लागेल आपल्याला स्पोर्ट्स फॅसिलिटी काय आहे, ICT इनेबल क्लासरूम्स आहेत का आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या मेंटेनन्ससाठी वेगवेगळं बजेट केलेलं आहे का. तर तुम्ही एक अकाउंट डिपार्टमेंटशी बोलून हे बजेटचं हे क्रिएट करायला लावायचं त्यांना आणि हे मेंटेनन्सचं दिसलं पाहिजे मोठ्या शब्दात म्हणजे मग ते आपल्याला हायलाईट करता येतं. त्याच्यानंतर IT इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये बँडविड्थ किती आहे तुमची हाही एक अतिशय महत्वाचा भाग आहे. आणि मुलांना तुम्ही ते अवेलेबल करून दिलेलं आहे का, वायफाय अवेलेबल आहे का वगैरे गोष्टी त्याच्यामध्ये टेस्ट केल्या जातील. बाकी बुक्स अँड जर्नल्स आणि बाकीचे सगळे जे जुने पॅरामीटर्स आहेत त्याच्याबद्दल मी फारसं काही बोलत नाही कारण ऑल ऑफ यू हॅव डन दॅट ॲटलिस्ट वन्स. नाव पुढे आहे स्टुडंट सपोर्ट अँड प्रोग्रेशन. आता आपल्याला माहिती की याचं वेटेज वाढवलेलं आहे 140 केलेलं आहे आणि मी म्हटलं की याच्यामध्ये एक आणखीन एक भाग ऍड झाला आणि तो म्हणजे अॅलमनाय एंगेजमेंट. ती आहे 10 मार्काची. आता काही आपले ना पॅरामीटर्स असेल की ते मार्कांसाठी नसून थोडेसे तुमची कमिटमेंट दाखवणारे असतात आणि तसा हा एक अॅलमनाय एंगेजमेंट असा एक आहे. आणखी महत्वाचा भाग म्हणजे तुम्ही बघितला तर स्टुडंट सपोर्ट आणि स्टुडंट पार्टिसिपेशन अँड ऍक्टिव्हिटीज ह्याला 50-50 मार्क दिलेले आहेत. आणि त्यामुळे आपल्याला स्टुडंट सपोर्टच्या सिस्टीम्स क्रिएट असतील तर त्याचा रेकॉर्ड ठेवणं. काय वेळेला काय होतं माहितीये की मुलांना आपण सपोर्ट सगळ्यात देत असतो पण त्याचा आपल्याकडे कुठे रेकॉर्ड नसतो. आपण काय करतो की मुलांना मदत देतो, त्यांना डायटरी सप्लिमेंट्स देतो, नंतर त्यांना पैशांनी मदत करत असतो, त्यांना बाकीही मदत बरीच करत असतो, पण नोकरी मिळवण्यासाठी मदत करतो, सगळं करतो पण त्याचे रेकॉर्ड मेंटेन केलेले नसतात. आपण काय म्हणतो की एकदम शब्दावरती माझ्या काम करतो आम्ही पण हे शब्दावरचं काम नॅकला कळणं अशक्य आहे. आणि म्हणून आपण जे स्टुडंट सपोर्ट ऍक्टिव्हिटीज करत असतो त्याचे रेकॉर्ड बिनचूक मेंटेन करा आणि अॅलमनाय एंगेजमेंटचे ऍक्टिव्हिटीज ऍटलिस्ट वर्षातून 2-3 होत असतील अशी काळजी घेतली पाहिजे. स्टुडंट पार्टिसिपेशन इन ऍक्टिव्हिटीज बाकीच्या बद्दल मी बोलत नाही. आपल्याला कल्चरल ऍक्टिव्हिटीज, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज, बाकीच्या ऍक्टिव्हिटीज या सतत सगळ्या कन्व्हेन्शनल आपल्या महाविद्यालयांमध्ये सतत चालू असतात त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात मुलांचं पार्टिसिपेशन असतं. प्रोग्रेशन मध्ये मात्र 2 भाग आहेत. म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये एक प्रोग्रेशन आहे बाहेर गेला PG कॉलेजला गेला, एक PG कॉलेजला गेलं असतं आणि दुसरं असतं दुसरं काहीतरी करण्यासाठी बाहेर गेला मुलगा. आता जनरली काय त्याचं बाहेर जे PG कॉलेजला आमचंच कॉलेज असेल तर आमच्याकडे सगळा रेकॉर्ड मिळतो पण जर तो मूळ जर का दुसरं to maintain these records and update ITSE on this. कारण काय होतं डिपार्टमेंटच्या लोकांचा त्या मुलांशी नंतरही संबंध असतो आणि त्यामुळे कसं की ते त्याच्या सतत कॉन्टॅक्ट मध्ये असतात आणि त्यामुळे स्टुडंट प्रोग्रेशनचं रेकॉर्ड हे डिपार्टमेंट कॅन मेंटेन ब्युटिफुली. त्याच्यानंतर आता बघा इथे मगाशी मी सांगितलं त्याच्या इथे सपोर्ट मध्ये काय करता येतं आपल्याला केपेबिलिटी एनहान्समेंट प्रोग्राम्स. मला असं वाटतं की प्रत्येक IQAC कोऑर्डिनेटरने एक अशी लिस्ट तयार करावी आणि म्हणजे आता ही एक्झॉस्टिव्ह लिस्ट नाही मी अगदी म्हणजे काही एक्झाम्पल्स दिलेत की तुम्ही स्टुडंटच्या एनहान्समेंटसाठी काय करू शकता एम्पॉवरमेंटसाठी. तर तुम्ही अशी एक जर IQAC कोऑर्डिनेटरनी सपोज यू प्रिपेअर अ लिस्ट लाईक दिस आणि ही लिस्ट तुम्ही तुमच्या स्टाफला सर्क्युलेट करा. काय होतं बरेच वेळा की त्यांना करायची इच्छा असते पण काय करावं ते कळत नसतं. यातल्या ह्याची अशी
एक सगळी अशी लिस्ट तयार करून ती लोकांमध्ये दिली तर त्याचा उपयोग होतो. ब्रिज कोर्सेस 2 प्रकारचे करू शकता तुम्ही. एक आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे 10+2 सिस्टीम असते, तिथून ती मुलं आपल्याकडे हायर एज्युकेशनकडे येतात. तर यू कॅन हॅव ब्रिज कोर्सेस कनेक्टिंग दोज 12th स्टँडर्ड स्टुडंट्स टू द हायर एज्युकेशन सिस्टम्स. असेही काही ब्रिज कोर्सेस सुरू करू शकता किंवा करिअरच्या साठी ऍडव्हान्समेंटसाठी ब्रिज कोर्सेस करू शकता की ते बाहेर गेल्यानंतर काय करणार आहेत मुलं, नोकरीसाठी त्याचा काय उपयोग होणार आहे, मग तिथे काही त्यांना उपयोगी पडणारे टूल्स आम्ही त्यांना देऊ शकतो. त्यामुळे ब्रिज कोर्सेसकडे लक्ष द्यायचंय आणि ते खूप इफेक्टिव्ह होतात. हे मी माझ्या अगेन परत सांगेन की माझ्या अनुभवावरून सांगते. आमच्या कॉलेजमधले IT डिपार्टमेंट खूप सक्सेसफुली बरेच वर्ष हे असे ब्रिज कोर्सेस चालवत आणि त्याचा एम्प्लॉयबिलिटीवरती प्रचंड मोठा परिणाम झालेला आहे. अतिशय वाढलेलं त्यांचं एम्प्लॉयबिलिटी. त्याच्यानंतर आणखीन काय करता येतं आपल्याला, व्होकेशनल एज्युकेशन ट्रेनिंग. आता हे जास्त मी याच्याबद्दल बोलत नाही कारण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे बरेच प्रोजेक्ट आपण चालवतो आणि त्याच्यातून मुलांना आपण स्किल डेव्हलपमेंट करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर प्लेसमेंटचे रेकॉर्ड मगाशीच मी बोलले की ते व्यवस्थित ठेवणं आवश्यक आहे. नोकरीला मुलं जातं त्यावेळेला काय होतं, बरेचदा आम्ही फोन करतो कोणाला तरी, अरे ह्याला सगळ्या नोकरीला ठेव, आमचा स्टुडंट आहे, पण त्याचं लेटर त्याचं मेल काही आपल्याकडे रेकॉर्ड नसतो. अगदी तेही जमत नसेल ना, परदेशात समजा धरून चालूया की मुलं तुमचं गेलेलं आहे, स्टुडंट गेलेला आहे, तर तुम्ही काय करू शकता की त्याचा एक इंटरव्ह्यू टाईप सुद्धा आपण एक व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करून ठेवू शकता किंवा त्याचं काही फीडबॅक आणि तोही आपण वापरू शकता. बाकीचे ज्या गोष्टी आहेत तिथे लिहिलेल्या त्या सगळ्या आपल्याला परिचित आहेत. Now we go to the 6th criteria and that is governance, leadership and management. ह्याच्यामध्ये इंटरनल क्वालिटी अशुरन्स सिस्टीम हा एक नवीन ऍड केलेला भाग आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मी आता काही फारसं बोलत नाही कारण विजय जोशी सर आमचे फार सुरेख त्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आता इथे एक महत्वाचा भाग आहे, आम्ही सगळी माहिती दिली होती पण आम्हाला मार्क कमी मिळाले असं बरेच लोक सांगताना आपण ऐकतो या क्रायटेरियामध्ये. ह्याचं कारण असं आहे की नाव नॅक इन्सिस्ट अपॉन सिस्टीम्स. आपली जी सिस्टीम आहे ती पर्सन सेंट्रिक न राहता नाव इट हॅज बिकम ऑब्जेक्टिव्ह. त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे, आपल्याला सिस्टीम्स डेव्हलप करणं आवश्यक आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल एक व्यक्ती कामावरती आली नाही तर ते काम अडून राहणार का, तर ते अडून राहता कामा नये. त्याचे SOPs आपले तयार असले पाहिजेत, पॉलिसीज तयार असल्या पाहिजेत आणि त्या ह्या क्रायटेरियाशी कन्सर्न असतात. त्या आपण जनरली ते तयार केलेल्या नसतात आणि त्यामुळे ऑडिट केलेले स्टेटमेंट आणि बाकीचे कागद अॅक्युरेसी मध्ये मेंटेन करत असतो. AQR मधल्या त्यांना माहिती आहे की ते अपलोडच करावे लागतात, त्यामुळे ते आपल्याकडे मेंटेन असतात. आता याच्यामध्ये काय आहे, मग आपण काय करायचं, IQACD पर्स्पेक्टिव्ह प्लॅन तयार करायचा, स्ट्रॅटेजीज तयार करायच्या, पॉलिसीज तयार करायच्या. त्याच्यानंतर ह्या पॉलिसीज कॉन्क्रीट असल्या पाहिजेत, हवेतलं काहीतरी लिहून चालणार नाहीये. आमच्या लोकल सिच्युएशन डोक्यात घेऊन या पॉलिसीज बनल्या पाहिजेत. कुठेतरी ऑक्सफर्डमध्ये नाही तर केम्ब्रिजमध्ये करतात किंवा मुंबईमध्ये करतात, दिल्लीमध्ये करतात, कलकत्त्याला करतात, ते आमच्याकडे करून चालणार नाहीये. मी जिथे राहते तिथे आमचं गाव छोटं आहे, तालुका प्लेस आहे, तर आमच्या इथल्या मुलांच्या अडचणी त्या आहेत त्या आणि एखाद्या पुण्या मुंबईसारख्या मोठ्या शहराच्या अडचणी ह्या वेगळ्या असणार आहेत. त्यामुळे आपल्या पॉलिसीज बनवत असताना आपण लोकल पण सिच्युएशनकडे लोकेशनल ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस वी हॅव टू पे अटेन्शन टू दॅट आणि मग आपल्या पॉलिसीज बनल्या पाहिजेत. त्याच्यानंतर स्टाफसाठी वेलफेअर प्लॅन्स पण बनवले पाहिजेत आणि याच्यामध्ये जास्त करून लक्षात घ्यायचंय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफसाठी सुद्धा आपण वेलफेअर प्लॅन्स बनवणं अत्यावश्यक आहे. परफॉर्मन्स अप्रेझल सिस्टीम्स ह्या पण खूप महत्वाच्या आहेत कारण आपण अप्रेझल घेतो पण पुन्हा एकदा तेच सांगेन, आपण त्याच्यावरती पुढे काय केलं आम्ही त्याचं हे सांगितलेलं नसतं आणि त्यामुळे आपल्याला ते करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफसाठी सुद्धा छोटी छोटी ट्रेनिंग करणं आवश्यक आहे. परवा एका असंच वेबिनार मध्ये ऐकलं मी आणि फार चांगलं सजेशन मला मिळालं, ते म्हणजे आपल्याच ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ मधले जे सिनियर लोक असतात ज्यांच्याकडे खूप अनुभव असतो त्यांनी सुद्धा आपल्या ज्युनियर स्टाफला ट्रेनिंग ऑर्गनाईज करणं आवश्यक आहे. असं नाही की बाहेरचा माणूस बोलवा, आता खर्चाचा सुद्धा भाग येतो, आपण त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. कधी कधी लॉजिस्टिक्सचा भाग असतो, म्हणजे काय असतं लांब असतात लोक, ते येऊ शकत नसत. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आपल्याकडे आता लॉकडाऊन चालू आहे तर आपण लोकांना बाहेरच्या बोलवूच शकत नाहीये, मग ट्रेनिंग कशी करणार. मग आता आमचे जे रजिस्ट्रार आहेत ते नवीन लागलेल्या 4 मुलांसाठी सर्व्हिस बुक कसं मेंटेन करायचं ह्याच्यावरती ट्रेनिंग घेऊ शकतात. अशी छोटी छोटी ट्रेनिंग आपण 15 दिवसांनी महिन्यातून एकदा अशी ऑर्गनाईज करू शकतो, तर ह्याच्याकडे लक्ष देता येईल आपल्याला.
आता याच्यात IQAC मध्ये काय महत्वाची गोष्ट आहे की 2 बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत त्या आता आणलेल्या आहेत त्याने. IQACच्या 2 प्रॅक्टिसेस. आय एम नॉट टॉकिंग अबाउट द इन्स्टिट्यूशनल बेस्ट प्रॅक्टिसेस, बट IQAC इज 2 बेस्ट प्रॅक्टिसेस. त्यामुळे IQAC कोऑर्डिनेटरने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे की आपल्या बेस्ट प्रॅक्टिस काय दाखवता येतील, या तयार करून ठेवल्या पाहिजेत, मनात विचार करून ठेवला पाहिजे आणि त्याच्याबद्दलचं सगळं डॉक्युमेंटेशन, एक अख्खा पूर्ण रिपोर्ट त्याचा तयार करून ठेवणं अतिशय आवश्यक आहे. बाकी अनालिसिस मगाशी मी बोलले, फीडबॅक काय आणि आपण ऍक्शन टेकन रिपोर्ट तयार केले पाहिजेत. त्याच्यानंतर 7वा क्रायटेरिया, ह्याच्यामध्ये मात्र 2 मेजर चेंजेस झालेले आहेत. ते म्हणजे आपल्याकडे इन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज अँड सोशल रिस्पॉन्सिबिलिटी वरती 50 मार्काचे प्रश्न ऍड केले गेलेले आहेत अँड इन्स्टिट्यूशनल डिस्टिंक्टिव्हनेस, दिस पर्टिक्युलर पॅरामीटर इज ऍडेड टू दिस क्रायटेरिया. आता हे काय आहे, इन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज. नाव हिअर अगेन आय विल टेक यू टू द एज्युकेशन पॉलिसी आणि त्याच्यामध्ये इट इज अ नॅशनल कन्सर्न that students should have certain set of values. They should know the ethics. They should be good citizens of India. आणि हे करण्यासाठी जे जे काही कॉलेजेसचा रोल आहे तो तुम्ही करताय की नाही हे टेस्ट करण्यासाठी हे प्रश्न आहेत. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की इथे मार्कांपेक्षा सुद्धा आपली क्वालिटी, आपली तळमळ किती आहे मुलांच्या प्रती, देशाच्या प्रती, ते दाखवणारे आहेत. त्यामुळे मी तर असं म्हणते की हे these questions, these parameters can be used to impress NAC, not for getting marks. ओके, त्याच्यानंतर आहे पुढचं आहे इन्स्टिट्यूशनल डिस्टिंक्टिव्हनेस. नाव बेस्ट प्रॅक्टिसेस आम्हाला माहिती आहेत, आम्ही गेल्या वेळेपर्यंत हे सगळे बेस्ट प्रॅक्टिसेस करत होतो. मग डिस्टिंक्टिव्हनेस म्हणजे काय आहे, तो तुमचं युनिक सेलिंग पॉईंट काय आहे, USP काय तुमच्या कॉलेजचं, ते तुम्ही शोधून काढलं पाहिजे. मग ते काय शोधून काढता येईल तुम्हाला, तर जी बेस्ट प्रॅक्टिस तुमच्याकडे वर्षानुवर्ष चालू आहे आणि आता ती त्याच बिकम अ डिस्टिंक्टिव्ह प्रॅक्टिस ऑफ युअर इन्स्टिट्यूशन. म्हणजे काय, मुलं तुमच्या, साध्या शब्दात सांगायचं झालं तर मुलं तुमच्याकडे ऍडमिशन का घेतात, तुमच्याच कॉलेजमध्ये का येतात, दुसऱ्या कॉलेजमध्ये जात का नाहीत, हे तुम्हाला माहिती असतं की आमच्याकडे स्पोर्ट्स फॅसिलिटी चांगली आहे, आम्ही वर्षानुवर्ष आमच्याकडे चॅम्पियन्स तयार होत आहेत, नॅशनल चॅम्पियन्स आम्ही देतोय, किंवा कल्चरल प्रॅक्टिसेस. आता मी तुम्हाला सांगते फॉर एक्झाम्पल, माझ्या कॉलेजची खासियत काय सांगू तुम्हाला, तर माझ्या कॉलेजमधनं मुलं, कल्चरल डिपार्टमेंट जे आहे माझं, इट इज व्हेरी स्ट्रॉंग. आणि ते इतकं स्ट्रॉंग आहे की माझी आतापर्यंत जवळजवळ 100च्या वर मुलं गेल्या 5 नाही 10 वर्षामध्ये असेल तर ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये, मुंबईमध्ये आणि टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये काम करतात. तर आता मुलांच्या मध्ये एक असं, आजूबाजूच्या मुलांच्या मध्ये डोक्यात असं आहे की जर त्या डीबीजे कॉलेजला ऍडमिशन घेतली तर आमच्याकडे असलेल्या कल्चरल काही क्वालिटीज असतील तर त्याचं आम्हाला प्रोफेशनल मध्ये रूपांतर करता येऊ शकतं इझिली. हे त्यांच्या आता डोक्यामध्ये बसलेलं आहे. हा आमचा USP आहे. तसं तुम्ही शोधून काढायचं की इन्स्टिट्यूशनल डिस्टिंक्टिव्हनेस काय आहे तुमच्या इन्स्टिट्यूशनचा, तो तुम्ही इथे हायलाइट करणं आवश्यक आहे. नाव एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की आता इन्स्टिट्यूशनल डिस्टिंक्टिव्हनेस किंवा बेस्ट प्रॅक्टिसेस आर नॉट टू बी गिव्हन इन दी SSR, बट दे आर टू बी अपलोडेड ऑन युअर वेबसाईट. याचे 2 फायदे आहेत. एक म्हणजे तुम्हाला वर्ड लिमिट राहणार नाहीये आणि तुम्हाला फोटोग्राफ्स आणि व्हिडिओज आणि काय काय तुम्हाला जे भरपूर काही माहिती तुमच्या बेस्ट प्रॅक्टिस बद्दल द्यायची आहे ते तुम्हाला वेबसाईट वरती देता येऊ शकते. त्यामुळे हा एक महत्वाचा फायदा आहे. आता याच्यामध्ये जेंडर इक्विटी प्रोग्राम्स आहेत, जेंडर सेन्सिटिव्हिटी प्रोग्राम्स आहेत. आता इथे मी काही एक्झाम्पल्स दिलेत की सेफ्टी आणि सिक्युरिटी वेगळं काय करू शकता तुम्ही. जेंडरसाठी एक लेडी वॉचमन ठेवा, दिवस पाळीसाठी तुम्ही लेडी वॉचमन ठेवलात तर दॅट विल बी अन इम्प्रेसिव्ह एफर्ट की ओके मुली आहेत तुमच्या कॉलेजमध्ये, कोएड कॉलेज आहे किंवा लेडीज कॉलेज आहे, गर्ल्स कॉलेज आहे, तर तुमच्याकडे हे तुम्ही काळजी घेतली हे तुम्हाला दाखवता येईल. कॉमन रूम्स कसे आहेत. आता ह्याच्यानंतर आहे पुढचा मुद्दा आहे तुम्ही अल्टरनेटिव्ह एनर्जी इनिशिएटिव्ह काय करताय. सोलर एनर्जीचं तर नेहमीच करत असतो आपण, महत्वाचा भाग आहे ते मेंटेन सगळं केलं जातं का, तर त्यामुळे तुम्ही सगळ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. IQAC कोऑर्डिनेटरनी काय होतं, व्हिजिट नंतर त्याच्याकडे कोणी बघत नाही, सोलर पॅनल सगळी खराब झालेली असतात, तर ते सगळ्याच तुम्ही चेक केलं पाहिजे. पुढचा अतिशय महत्वाचा भाग म्हणजे वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम. वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम्स ह्या दे शुड बी इन प्लेस. बरेच वेळा NACच्या PA टीम कडून असे रिमार्क मिळतात की तुमची वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम ठीक नाही. काय होतं, आपण वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम असते इन प्लेस पण त्याच्याबद्दलची सर्टिफिकेट्स आपण घेतलेली नसतात, प्रॉपर डॉक्युमेंटेशन केलेलं नसतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आम्ही पेपर वेस्ट देतो, आम्ही काय करतो श्रेडर वापरून आम्ही पेपर वेस्ट तयार करतो आणि ती आमच्या कॉलेजच्या जवळ. आता ते काय करतात, ते पेपर मिल ती आमची जे कागद आलेले असतात तसे श्रेड करून तर ते किती टन आले ते मोजतात
आणि तशा प्रकारचं सर्टिफिकेट आम्हाला देतात की दिस डीबीजी कॉलेज हॅज गिव्हन अस दिस मच अमाऊंट ऑफ पेपर फॉर रिसायकलिंग. अशा पद्धतीचं ते आम्हाला पत्र देतात दरवर्षी. आता हे करणं महत्वाचं आहे. ती सिस्टीम पूर्ण असली पाहिजे. आणि वेस्ट मॅनेजमेंटमध्ये जास्त लक्ष द्यायचं ते म्हणजे आपल्या सायन्सच्या लॅबोरेटरीज मधून ई वेस्ट आणि केमिकल वेस्ट तयार होत असते, तर त्याचा पर्यावरणावरती काही दुष्परिणाम होत नाही ना ह्याची काळजी घेतली पाहिजे. लेट मी टेल यू फॉर ई वेस्ट देर आर कंपनीज, जे सॉफ्टवेअर कंपनीज असतात किंवा कम्प्युटरच्या कंपनीज असतात त्यांची स्वतःचीच ब्रँचेस असतात की जे ई वेस्ट कलेक्ट करतात. तर त्यांना काय करायला लागतं, आपण फक्त आयकेसी कोऑर्डिनेटरने त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आणि त्यांना सांगायचं की आमच्याकडे ई वेस्ट आहे, तुम्ही ती घेऊन जा. ई वेस्ट म्हणजे आपल्याकडे जे कम्प्युटरशी रिलेटेड किंवा आयसीटीशी रिलेटेड जे जे काही टूल्स इन्स्ट्रुमेंट्स असतात जे आपण डिस्कार्ड करतो ती अशीच कचऱ्यामध्ये फेकून देऊन चालत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, तर ह्या लोकांना तुम्ही फोन केलात की त्यांची, मी तुम्हाला सांगते माझ्या स्वतःच्या अनुभवातून की ते लोक स्वतः गाडी घेऊन येतात, त्याचं वजन करतात, त्याचं डिस्क्रिप्शन तयार करतात आणि तशा प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जातं. आणि त्यामुळे हे वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीमकडे बारकाईने लक्ष देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ग्रीन इनिशिएटिव्ह, नाव दिस वॉज देअर इन द अर्लियर SSR also, so you are all aware of it. Now आणखीन काय बघायचं, मगाशी मी सांगितलं लोकेशनल ऍडव्हान्टेजेस काय आहेत आणि डिसएडव्हान्टेजेस काय आहेत ह्याचा खूप बारकाईने विचार करा. एक बघा की तुम्ही लोकेशनल ऍडव्हान्टेज कसा वापरू शकता. रांचीमध्ये एक एज्युकेशन इन्स्टिट्यूशन होती, त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे काही फार असं खूप श्रीमंत कॉलेज नव्हतं. मग त्यांनी काय केलं की त्यांनी त्यांच्या विजन मिशन मध्येच लिहिलं आणि ऑब्जेक्टिव्ह मध्ये, तर आमचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, टू एम्पॉवर दी चिल्ड्रन ऑफ दी मायनिंग कम्युनिटी. तुम्हाला मी ते रांचीमध्ये खूप खाणकाम चालतं, तर तिथले खाण कामगार जे होते त्यांच्या मुलांसाठी आमची इन्स्टिट्यूट आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याच्यासाठी आम्ही काम करतो. आणि मग त्यांनी डेटा सगळा प्रोड्यूस केला आणि तुम्हाला खोटं वाटेल त्या छोट्याशा कॉलेजला A ग्रेड देऊन गेलं ना. याचं कारण काय, त्यांनी लोकेशनल ऍडव्हान्टेज व्यवस्थित वापरला, त्याचा उपयोग करून ते हायलाईट केलं. त्यामुळे प्रत्येक महाविद्यालयाने, मला असं वाटतं की SSR आता सगळ्यांचे ना अशी एक टेंडन्सी दिसते लोकांची की आता वेबसाईट वरती प्रत्येकाचे SSR असतात, मग ते डायव्हिंगचा कोर्स सुरू केला. स्कुबा डायव्हिंग मला माहिती आहे, त्यांच्याकडे समुद्र किनारा आहे भरपूर. मग त्यांनी काय केलं, त्या समुद्र किनाऱ्याचा वापर करून छोटा कोर्स सुरू केला स्कुबा डायव्हरचा आणि मुलांना रोजगार मिळायला लागला. तर तसं शकतो तुम्हाला. तर हे सगळ्यांसाठी तयार करायचं आणि त्याचं एक छोटंसं बुकलेट तयार करा आणि ते सर्क्युलेट सगळ्यांना केलं तर अतिशय ते उपयोगी पडतं. I will go to the next slide. I will not talk about this because I already yes. आता प्लॅनिंग मध्ये काय करायला, शॉर्ट टर्म प्लॅन तयार करायचे आणि मग कंटिन्युअस प्रोसेसेस काय आहेत त्याचे 3 भाग जर केले तर आयपीएससी कोऑर्डिनेटरना काम करणं खूप सोपं जातं. कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या आयत्या वेळेवरती होणार नाहीयेत, त्या लॉंग टर्म प्लॅन मध्ये तुम्हाला घालाव्या लागतील. कारण तुमचा पर्स्पेक्टिव्ह प्लॅन तयार होऊन त्याप्रमाणे आम्ही करतोय हे जर दाखवायचं असेल तर तो पर्स्पेक्टिव्ह प्लॅन आम्हाला अगोदरच तयार करून ठेवावा लागेल. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट एका रात्रीत होत नाही. तुम्हाला माहिती आता हे लॉकडाऊन सारखे प्रॉब्लेम येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला आता कामगार मिळणार नाहीत, मटेरियल मिळणार नाहीये, त्यामुळे हे लॉंग टर्म प्लॅनिंग असलं पाहिजे. शॉर्ट टर्म प्लॅनिंग मध्ये आपल्याला माहितीये अकॅडमिक कॅलेंडर बनवणं, दरवर्षीच्या वर्षी आपण काय जे करतो ते, आणि काही आहेत ते कंटिन्युअस प्रोसेसेस आहेत. कंटिन्युअस प्रोसेसेस मात्र आयपीएससी कोऑर्डिनेटरने पूर्ण लक्ष देणं अत्यावश्यक आहे, कारण तिथे कंटिन्युअस फॉलोअपची आवश्यकता असते. आता मी काही सजेशन दिलेत आणि माझं मी प्रेझेंटेशन थांबवणार आहे. तर सजेशन्स काय आहेत, तर आयपीएससीच्या कोऑर्डिनेटरनी दररोज आणि पहिले म्हणजे नॅकची वेबसाईट व्हिजिट करणं अत्यावश्यक आहे. काय आहे, नॅक आपल्याला रोज काय ना काहीतरी त्याच्यावरती पब्लिश करत असते. तुम्ही कुठेही असा एकदा त्या नॅक वेबसाईटला व्हिजिट जरूर करा. त्यानंतर तुमच्या SSRला सुरू करण्याच्या पहिल्यांदा मॅन्युअल केअरफुली वाचा. तर मॅन्युअलच्या पहिल्या अक्षरापासून ते शेवटच्या अक्षरापर्यंत काहीतरी गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. अँड देअरफॉर इट इज इम्पॉर्टंट दॅट यू रीड द मॅन्युअल केअरफुली. आणि ते तुम्हीच नुसते वाचू नका, तर माझं असं सजेशन आहे तुमची जी रायटर्स कमिटी आहे त्यांना सोबत घेऊन ते वाचा, सो दॅट दे विल ऑल्सो बी क्लिअर अबाउट व्हॉट इज एक्सपेक्टेड फ्रॉम दी SSR.
ब्रेन स्टॉर्मिंग सेशन्स तुम्ही कंडक्ट करू शकता IQAC मध्ये. आता त्याच्यामध्ये काय करता येईल, कुठचं डिपार्टमेंट आपलं चांगलं आहे, कुठची प्रॅक्टिस आपली चांगली आहे, ह्याच्यावरती सगळ्या लोकांचं मत घ्या. काय होतं, उलट सुलट चर्चा होतील आणि त्याच्यातून तुम्हाला बरेच चांगले पॉइंट्स पण मिळतील आणि काही वाईट गोष्टी सुद्धा कळतील आपल्याबद्दलच्या. सो दॅट दे विल हेल्प यू टू इम्प्रूव्ह युअर सेल्फ. मेंटॉरिंग स्कीम्स आणि काउन्सिलिंग ह्याच्यावरती लक्ष द्या. मगाशी मी असं बोलले SSSच्या वेळेला की मी ह्याच्याबद्दल बोलेल, तर इथे मी सांगते की SSR जे होऊ शकतो मेंटॉरिंग स्कीमच्या थ्रू. इफ यू आर कनेक्टेड टू ऑल द स्टुडंट्स इन युअर इन्स्टिट्यूट, तर तुम्हाला ज्या वेळेला SSS असतं त्यावेळेला कळलं की बाबा हा मुलांनी रिस्पॉन्सेस देत नाहीये, तर त्यावेळेला मेंटॉरिंग स्कीमच्या थ्रू तुम्ही यू कॅन रीच द स्टुडंट्स अँड फोर्स देम, मोटिवेट देम टू फिल अप दी फॉर्म आणि SSS करण्यासाठी तुम्ही त्यांना मोटिवेट करू शकता. दुसरा महत्वाचा भाग आहे पर्स्पेक्टिव्ह प्लॅन तयार करायचा. मगाशी सांगितलं मी SOPs तयार करा. SOPs तयार केला तर हे लक्षात, मगाशी सांगितलं 6व्या क्रायटेरियामध्ये सिस्टीम्स दिसते, तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स तयार करा. आपल्या डॉक्युमेंटेशनच्या सेशनमध्ये सर त्याच्यावरती बोलतीलच. त्याच्यानंतर मॉनिटर केलं पाहिजे आणि प्रिपेअर 7 to 8 गुड प्रॅक्टिसेस. तुम्ही म्हणाल मॅडम 2च द्यायच्या आहेत, तिसरी डिस्टिंक्टिव्ह प्रॅक्टिस आहे, पण तुम्ही जर बघितलं तर आपल्या SSR मध्ये 6 ते 7 प्रॅक्टिसेस आपल्याला मेन्शन कराव्या लागतात. आणि त्या आयत्या वेळेवरती करण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही जर का एक साधारण 7-8 गुड प्रॅक्टिसेसचं कलेक्शन तयार करा आणि तुमच्या IQAC मध्ये चर्चा करून तुम्ही निर्णय घ्या की कुठच्या कुठे द्यायच्या आहेत. म्हणजे काही ठिकाणी असं की ते IQAC मध्ये विचारल्यात त्या द्यायच्या का ह्या 2, त्याच्यानंतर बेस्ट प्रॅक्टिसेस म्हणून ह्या 2 द्यायच्या का, असं तुम्हाला एक चॉईस राहील. त्यामुळे 7-8 गुड प्रॅक्टिसेस तुम्ही आयडेंटिफाय करा आणि त्या तयार करून ठेवा. रेग्युलर ऑडिट्स देणं आवश्यक आहे. ग्रेड ऑडिट असेल, जेंडर ऑडिट असेल. आणि हे नुसतं ऑडिटचं डॉक्युमेंट तयार करून उपयोग नाहीये, तर त्याचं एक्सटर्नल ऑडिटर कडून ऑडिट करून घेणं आवश्यक आहे. नुसतं तेच नाही तर त्यांनी दिलेल्या सजेशन्स आपण इम्प्लिमेंट कशा केल्या हेही इथे सांगणं आवश्यक आहे. नंतर आउटरीच ऍक्टिव्हिटीज मध्ये खूप वाढ करायला पाहिजे, कारण आता आपलं एक्सटेन्शनचे मार्क वाढलेले आहेत आणि त्यामुळे आउटरीच ऍक्टिव्हिटीज करा. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सपोर्टिंग डॉक्युमेंट्स तयार करा. फीडबॅक सिस्टीम्स आपल्या वेबसाईटवरतीच फीडबॅक सिस्टीम जर टाकल्या तर त्या खूप उपयोगी पडतात. याचं कारण असं आहे की लोकांना आपल्याला प्रत्येक वेळेला फिजिकली कागदावर लिहिणं शक्य नसतं, त्याचे ऍक्शन टेकन रिपोर्ट तयार करायचे. सेन्सिटाइज द स्टुडंट्स अँड टीचर्स अबाउट टर्मिनॉलॉजी. मगाशी मी सांगितलं अपेंडिक्स वाचा, ॲब्रिव्हिएशन्स वाचा. प्लेसमेंट सेलनी भरपूर ऍक्टिव्ह होणं आवश्यक आहे, त्याचे डॉक्युमेंटेशन तयार करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर टर्मिनॉलॉजी माहिती पाहिजे. आणि डू नॉट, महत्वाची गोष्ट, डू नॉट रिडिसाइड ऑप्शनल मॅट्रिक्स. काय होतं, आम्हाला सुरुवातीला असं वाटत असतं ओके ह्याच्यामध्ये आम्हाला मार्क कमी असणार बहुतेक, पण नंतर असं डेटा कलेक्शन झाल्यानंतर लक्षात येतं की नाही, दुसऱ्याच कुठच्या तरी क्रायटेरियामध्ये प्री डिसाइड. आणि म्हणून हे आधी ठरवू नका. पूर्ण डेटा जेव्हा कलेक्ट होईल तुमचा त्याच्यानंतरच ठरवा की ऑप्शनलला कुठचे टाकायचे म्हणून. कळतं की म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दलचा कॉन्फिडन्स राहील. एवढं माझ्या ह्या सगळ्या मला हायलाइट एकच गोष्ट करायची आणि ती म्हणजे ही सिस्टीम आता ही हे SSR जो आहे आता नवीन बदल जे झाले दे आर सिस्टीम सेंट्रिक अँड नॉट पर्सन सेंट्रिक. त्यामुळे मला माझी अशी सगळ्यांना विनंती आहे कळकळीची, आपले पर्सनल इगो बाजूला ठेवा आणि आपला इन्स्टिट्यूशनल इगो लेट इट कम टू द फोरफ्रंट. अँड आय विश यू ऑल द बेस्ट फॉर तुमच्या एकदम चांगल्या ग्रेड मिळू देत. एवढं बोलते आणि माझं प्रेझेंटेशन थांबवते. जाण्याच्या अगोदर आय वुड लाईक टू थँक रुसा महाराष्ट्र, डॉक्टर विजय जोशी अँड डॉक्टर प्रमोद पाबरेकर फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी. थँक्यू व्हेरी मच. Thank you, Dr. Sapre Madam, for your very informative, useful and beneficial information about the entire process of NAC accreditation and its benefits. You discussed all the entire process from taking criteria 1 to up to criteria 7 in detail, and how to prepare for it, how to prepare the documentation for it, and the verification proofs also for it. So you explained it in Marathi also, so that we can understand it, understood it very well. So thank you very much for your wonderful Thank you. Thank you, sir. session. Thank you, madam. Now for the next session, second session, I request Dr. Srihari Pingre sir, who is
from Sangamner College, Sangamner. He is zoologist, soft skills trainer, and IQSC coordinator. So I request Pingde sir for the second session, documentation for NAC. Pingde Thank sir, you. please Yeah, continue. yeah. Am I audible? Yes. Thank you very much. Thank you very much, Sapri Madam, for a wonderful presentation. Honorable Joint Director, Dr. D.D. Gaikwad, sir, Principal, respected Dr. J.S. Deshmukh, sir, Coordinator of IQAC of the host college, Dr. Indalkar, sir, our mentor, Dr. Vijay Joshi, Chief Consultant of RUSA Maharashtra, Senior Consultant of RUSA, Honorable Dr. P.N. Pabrekar, sir, my colleague, Dr. Shilpa Sapre, madam, all the participants here on Zoom as well as on YouTube. I can see some 50 participants are there on YouTube channel as well. So I have been entrusted with this responsibility of discussing about the documentation as far as NAC assessment and accreditation process is concerned. I would say that this is a system. Shilpa Sapre madam, during her presentation, she was talking about having a system in place as far as NAC and overall quality of higher education is concerned. तर ती सिस्टम ज्याच्याबद्दल आपण बोलतोय त्या सिस्टम मधला एक महत्वाचा घटक आहे डॉक्युमेंटेशन. कारण जेव्हा आपण एक्सलन्स बद्दल बोलतो, जेव्हा वी आर टॉकिंग अबाउट क्वालिटी, तर मग क्वालिटी असताना, क्वालिटी सस्टेन करत असताना, एनहान्स करत असताना आपल्याला डॉक्युमेंटेशन सुद्धा ठेवावं लागतं. अँड दॅट डॉक्युमेंटेशन वुड कॉम्प्लिमेंट द एक्सलन्स. So let us have a look how one can proceed with the documentation as far as NAC is concerned. हे सगळं जेव्हा सप्रे मॅडमचं आपण ऐकत होतो, क्रायटेरियन 1 to क्रायटेरियन 7, अनेक गोष्टी याच्यामध्ये मॅडमनी सांगितल्या आणि हे सगळं सांगत असताना खूप काही गोष्टी आपण ऐकल्यात. देर आर मेनी IQAC कोऑर्डिनेटर्स. अनेक वेळा हे बोलण्यातही आलं की IQAC कोऑर्डिनेटरने इनिशिएटिव्ह घेतले पाहिजे, त्याची अशी टीम असली पाहिजे, त्यांनी ई वेस्ट मॅनेजमेंटसाठी काळजी घेतली पाहिजे, कॉन्टॅक्ट केले पाहिजे. दडपण येता कामा नये. यू शुड नॉट बी अफ्रेड ऑफ ऑल दीज थिंग्स. नो, द होल purpose for which RUSA, Government of Maharashtra, Joint Director Higher Education, they have been organizing these workshops is to encourage all the institutions to go ahead with NAC assessment and accreditation. And therefore, you should not have that fear of going for NAC. तर ती भीती मनातनं आपल्याला आज काढायची आहे NACच्या संदर्भातली. म्हणून मी सुरुवात करत असताना या प्रेझेंटेशन मध्ये नेहमी म्हणतो की खूप मोठ्या मोठ्या गोष्टी पर्यंत ऑफकोर्स पोचावं लागतं आपल्याला. काही गोष्टी नवीन आहेत, म्हणजे ग्रीन ऑडिट सारख्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, अकॅडमिक अँड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑडिट आहे, प्रोग्राम आउटकम्स आहेत. असं जाणवतं आपल्याला की काय बापरे, अरे काय काय मोठमोठ्याला गोष्टी करायच्या, बिकॉज वी आर हॅबिच्युएटेड टू गो इन क्लास अँड डू टीचिंग. परंतु इतक्या मोठ्याला गोष्टी करायच्या असतील आपल्याला तर वी स्टार्ट वरिंग. नो, तर म्हणून मी सांगेन की घाबरायचं काही कारण नाहीये. फक्त आपल्याला काय करायचं आहे, वी हॅव टू डू स्मॉल थिंग्स. छोट्या छोट्या गोष्टी करायच्या, छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये करायच्या आहेत, परंतु त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. देअर हॅज टू बी अ कन्सिस्टन्सी इन व्हॉट एव्हर यू डू. तर आपण पहिल्या वर्षापासून हळूहळू हळूहळू कामं करत राहू, 5व्या वर्षापर्यंत कामं करत राहणार आहोत, तर डेफिनेटली यू विल एंड अप विथ ऑलमोस्ट एव्हरीथिंग डन as far as the 7 criteria of NAC are concerned. Now, if you look at the logo of NAC, you see that there are 3 terms written just beneath the logo of NAC. NAC च्या लोगोच्या खाली 3 शब्द लिहिले आहेत. एक एक्सिलन्स, एक क्रेडिबिलिटी, एक रेलेव्हन्स. तर एक्सिलन्स, क्रेडिबिलिटी आणि रेलेव्हन्स या 3 गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं, इफ यू कॉन्सन्ट्रेट ऑन दीज 3 थिंग्स, then that there is a center, you have this Q. And what does this Q stands for? It stands for quality. So excellence आणायचा प्रयत्न केला, विश्वासार्हता आणायचा प्रयत्न केला, रेलेव्हन्स म्हणजे जे आवश्यक आहे त्या गोष्टी करायची सुरुवात केली आपण, तर यू रिअलाइज दॅट यू ऍक्च्युअली गो टुवर्ड्स द क्वालिटी. ऑलराईट. सो मी इथे जसं हायलाइट केलेलं आहे, यू नीड नॉट हॅव दॅट अननेसेसरी फिअर ऑफ द नॅक प्रोसेस, बिकॉज ही नॅकची प्रोसेस मुळात फार सोपी झालेली आहे. मी असं म्हणतच नाही की आपल्याला फक्त नॅक साठी काम करायचं आहे, नॅकच्या ग्रेड साठी काम करायचं आहे. वी आर ऍक्च्युअली सपोजिटली वर्किंग फॉर द ओव्हरऑल ऑफ क्वालिटी ऑफ द इन्स्टिट्यूशन. अँड वेन यू आर वर्किंग फॉर द ओव्हरऑल क्वालिटी ऑफ द इन्स्टिट्यूशन, त्यामुळे मग आपोआप गोष्टी होत जाणार आहे. पण ऍज फार एज नॅक मेथडॉलॉजी इज कन्सर्न, ती बऱ्यापैकी सोपी झालेली आहे. का सोपी झालेली आहे? कारण ऑब्जेक्टिव्हिटी आलेली आहे.
पहिले वी हॅड अ कंप्लेंट वेअर वी वुड से की अमुक कॉलेजला जास्त ग्रेड मिळाली, त्यांच्याकडे काही नव्हतं, शेवटच्या क्षणाला त्यांनी तयारी केली. एखादं कॉलेज त्यांनी खूप छान काम केलं होतं, बट प्रॉबेबली असं होतं ना की विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतो आणि परीक्षेच्या दिवशी आजारी पडतो किंवा एखादी गोष्ट घडते आणि परफॉर्मन्स कमी पडतो. तर तशा गोष्टी होण्याची शक्यता होती. बट सो मच सो ऑब्जेक्टिव्हिटी हॅज कम इन टू द होल प्रोसेस की आता अशा गोष्टी होण्याची शक्यता कमी झालेली आहे. देन सुरुवातीला मला वाटतं ऑनरेबल जॉईंट डायरेक्टर ही टोल्ड दॅट द नंबर ऑफ क्वेश्चन्स हॅज कम डाऊन, से अराउंड 120 क्वेश्चन्स टू नाव यू आर हॅव्हिंग 90 ऑड क्वेश्चन्स एज फार एज द नॅक मॅन्युअल इज कन्सर्न, कारण रिपिटेशन कमी झालेलं आहे. पूर्वी काय असायचं की एखाद्या पद्धतीचा प्रश्न हा क्रायटेरियन 1 मध्ये पाहायला मिळायचा, मग तोच प्रश्न क्रायटेरियन 5 मध्ये वेगळ्या पद्धतीने असायचा, क्रायटेरियन 2 मध्ये पण असायचा, मग स्टुडंट सपोर्ट प्रोग्रेशन मध्ये पुन्हा क्रायटेरियन 5 मध्ये दिसायचा, 7व्या मध्ये दिसायचा. सो देर वॉज लॉट्स ऑफ रिपिटेशन in the earlier NAC manual, but that repetition has been reduced now. A lot of uniformity has been introduced here. आणि महत्वाची गोष्ट काय युनिफॉर्मिटी आलेली आहे, कारण डेटा शीट्स आहेत. डेटा शीट्स म्हणजे काय आहेत की एक्सेलच्या शीट्स तुम्हाला दिलेल्या आहेत आणि आपला डेटा वी हॅव टू सबमिट इन दोज एक्सेल शीट्स ओनली. बट व्हॉट क्वेश्चन्स दे अराइज आर की या डेटा शीट्स सगळ्या कॉलेजेससाठी एकसारख्या आहेत का? डू ऑल इन्स्टिट्यूशन्स हॅव द सिमिलर काइंड्स ऑफ डेटा शीट्स? द आन्सर इज नो, बिकॉज दे अंडरस्टँड दॅट डिफरंट कॉलेजेस और डिफरंट लेवल्स ऑफ इन्स्टिट्यूशन्स दे वुड परफॉर्म डिफरंटली अँड दे हॅव देअर डिफरंट लेवल्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. सो इन्स्टिट्यूशन्स असतील म्हणजे युनिव्हर्सिटी असेल तर त्यांच्यासाठी डिफरंट मॅन्युअल इज देअर, ऑटोनॉमस कॉलेजसाठी वेगळं, आणि ॲफिलिएटेड कॉलेजमध्ये वी हॅव डिफरंट मॅन्युअल फॉर अंडर ग्रॅज्युएट कॉलेजेस अँड पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेजेस. अकॉर्डिंगली जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे डेटा शीट्स बदलले. पूर्वी आधीच्या मेथोडॉलॉजीमध्ये वी सॉ दॅट द कॉलेजेस वुड प्रेझेंट देअर आन्सर्स द वे दे वुड लाईक. क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स आणि क्वालिटेटिव्ह मेट्रिक्स असं क्लिअर डिफरन्सिएशन किंवा डिस्टिंक्शन नव्हतं. आणि बिकॉज ऑफ दिस पीपल वुड प्रेझेंट द डेटा इन द वे दे वुड लाईक, अँड देअर फॉर फ्यू पीपल हु आर व्हेरी गुड इन प्रेझेंटेशन दे वुड ऑब्व्हियसली गेट गुड मार्क्स. देअर वर अनदर सेट ऑफ पीपल ज्यांच्याकडे डेटा खूप असायचा पण तो प्रेझेंट करता येत नव्हता, आणि त्यामुळे डेटा असून अनेक वेळा काही कॉलेजेसना तेवढं नॅकमध्ये यश येत नव्हतं. पण ती युनिफॉर्मिटी सुद्धा इथे येते बिकॉज नॅक हॅज ऑल्सो गिवन यू SOPs, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स, ज्या आपल्या असल्याच पाहिजे पण नॅकने सुद्धा दिलेले आहेत. याचा अर्थ काय दिलेला आहे त्यांनी की देर आर सर्टन सेट ऑफ एव्हिडन्सेस अँड डॉक्युमेंट्स विच आर एक्सपेक्टेड बाय नॅक फॉर अ पर्टिक्युलर मेट्रिक्स, फॉर अ पर्टिक्युलर question. So those SOPs are also given, and like Dr. Sapre said, that the whole process has become time bound. पूर्वी आपल्याला नॅक यायची आहे म्हणून त्याची सुरुवात, त्याची तयारी, तिथपासून 3 दिवसाची नॅक पिअर टीम व्हिजिट्स, मग 3-3, 4-4 महिने स्टँडिंग कमिटीची, एक्झिक्युटिव्ह कमिटीची मीटिंग, त्याच्यानंतर कुठेतरी ग्रेड येणार. सो इट यूज टू टेक लॉट ऑफ टाइम द होल प्रोसेस. नाव द पिअर टीम व्हिजिट ड्युरेशन हॅज कम डाऊन टू 2 days ऑल्सो. अँड त्याच्यातला महत्वाचा भाग आहे की लॉजिस्टिक्स जे आपल्याला करावे लागायचे, म्हणजे त्यांची राहायची सोय करा, त्यांच्या प्रवासाचे तिकीट बुक करा, अँड सो ऑन, हॉस्पिटॅलिटी एक्सेट्रा, तो भाग फार कमी झालेला आहे बिकॉज दे डिसाइड द हॉटेल्स अँड दे डिसाइड द ट्रॅव्हल कम्युटेशन एक्सेट्रा, ऑल दोज थिंग्स. सो तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये पडायचं नाहीये, तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे तर 2 दिवसाची व्हिजिट आणि 5 वर्षाचं काम. सो काम ह्या शब्दावर मी ही पहिली स्लाइड संपवली, आणि तेच महत्वाचं आहे बिकॉज वी आर इन टू काइंड ऑफ हॅबिट. वी म्हणजे आपण भारतीय असो किंवा जगातली ह्युमन बिंग्स इन जनरल असो, आपली बोलायची खूप सवय असते. मी पण आता तेच करतोय की मी बोलतो आहे, पण जोपर्यंत माझं हे बोलणं कृतीमध्ये कन्वर्ट होत नाही, अंटिल अनलेस माय वर्ड्स दे आर नॉट कन्वर्टेड इन टू ऍक्शन, आय डोंट थिंक दॅट दे वर्ड्स अलोन हॅव दॅट व्हॅल्यू. सो वी हॅव टू मूव्ह फ्रॉम नोशन ऑफ वर्ड्स ॲज विजडम टू ऍक्शन ॲज विजडम. म्हणजे हुशारी कशात आहे? हुशारी फक्त बोलण्यात नाहीये, तर हुशारी ही कर्तृत्वामध्ये आहे. वेन यू ऍक्ट, जेव्हा आपलं काम बोलतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की वी आर मुव्हिंग टुवर्ड्स द क्वालिटी, अँड देअर फॉर टॉक पेक्षा आपल्याला ऍक्शन कडे जायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वी हॅव टू बिलीव्ह इन चेंज अँड वी हॅव टू गो अलॉंग विथ द चेंज. कारण असं म्हटलं जातं की बी द चेंज बिफोर चेंज चेंजेस यू. आपण स्वतःला बदलायचं आहे, आणि याच्यामध्ये आपण म्हणतो की यू हॅव टू अँटिसिपेट द चेंज.
काही लोक जी आहेत, तुम्ही बघा हे जेव्हा लॉकडाऊनची सिच्युएशन आली तर काही लोक हादरली असतील की आता या सगळ्या प्रोसेसमधनं पुढे कसं जायचंय, पण मेनी ऑफ अस वी आर कम्फर्टेबल. आय मीन मला टीचिंग लर्निंगचं काही खूप भयंकर घडणार आहे, वाईट घडणार आहे असं नाही वाटत, बिकॉज मी माय स्टुडंट्स दे आर कम्फर्टेबल विथ दिस ICT स्टफ. तर जी लोक म्हणत होते नाही ना हे आमच्यासाठी नाही आहे किंवा हे आम्हाला आवश्यक नाही आहे, आम्ही या काळातली लोक नाही आहोत आणि हे नाही केलं तरी चालतं, सो प्रॉबेबली दे वुड सफर अ काइंड ऑफ सेटबॅक. जस्ट गिव्ह मी अ सेकंड सो दॅट आय शट डाऊन माय डोर. A lot of noise is coming from downstairs. Give me a second. I'm extremely sorry. There was a person for repair of gas burners, and therefore that noise was coming. All right. So, anyways, I was talking about that you need to actually go ahead with the actions and not the words alone and accept changes. NACचं मॅन्युअल आहे ते चेंज झालेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला काही गोष्टी बदलाव्या लागतील आणि यू हॅव टू गो अलॉंग विथ दॅट. परंतु आता हे करत असताना देर इज काइंड ऑफ फिअर दॅट पीपल फील इज की आम्हाला एका वर्षामध्ये नॅक करायचं आहे किंवा 2 वर्षामध्ये आता असेसमेंट पिरियड संपणार आहे, परंतु आम्ही गेल्या 3 वर्षांमध्ये काही केलेलं नाहीये. ओके फाईन, ठीक आहे. तर मग मी त्यांना असं म्हणतो की द पास्ट कॅन नॉट बी चेंज्ड बट द फ्युचर इज इट यट इन युअर पॉवर. याचा अर्थ ठीक आहे, मागे जे झालंय 2 वर्ष काम नसेल केलं ठीक आहे, बट स्टील वी कॅन स्टार्ट नाऊ. आता जरी सुरुवात केली आपण तरीही काही बिघडत नाहीये. सो स्टार्ट टुडे, आज, वेळ न वाया घालवता. म्हणजे काय होतं जनरली, इवन दिस वेबिनार दॅट वी आर कंडक्टिंग और दिस वर्कशॉप दॅट वी आर कंडक्टिंग, मेनी पीपल हु आर लिसनिंग टू अस, दे वुड लिसन टू अस. इथे कमेंट्स पण येतील, खूप छान इंटरॅक्शन झाली, द वर्कशॉप वॉज वंडरफुल अँड नाईस इन्फॉर्मेशन एक्सेट्रा वी वुड हिअर. बट we would be really happy if you would go back to your colleges and यातल्या काहीही गोष्टी इम्प्लिमेंट जरी केल्यात तरी it will be fruitful. So we are expecting that thing. Now as far as NAC is concerned, तर आपल्याला डॉक्युमेंटेशनची गरज का पडतं, because the whole process it is centered at the evidences. काय होतं की जोपर्यंत ही फ्रेज नेहमी रिपीट केली जाते मराठीतली, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. सो यू हॅव टू शो एव्हिडन्स फॉर एव्हरीथिंग दॅट यू आर क्लेमिंग. तुम्ही करता आहात याचा एव्हिडन्स देणं हे फार आवश्यक आहे, बिकॉज द होल प्रोसेस. जरा आपण पाहिलं की IIQA बद्दल मॅडम सांगत होत्या की तुम्हाला एक इंटेंट दाखवायचं, ही माझी इन्स्टिट्यूशनल इन्फॉर्मेशन आहे आणि आम्हाला नॅकचं असेसमेंट ऍक्रेडिटेशन करून घ्यायचं आहे. तर IIQA सादर करत असताना तुम्हाला काही डॉक्युमेंट्स त्यांना प्रोव्हाइड करावे लागणार आहेत. SSR जेव्हा तुम्ही ड्राफ्ट करायला सुरुवात कराल तर त्यामध्ये 2 पद्धतीची प्रश्न आहेत. वन इज क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स अँड अनदर इज क्वालिटेटिव्ह मेट्रिक्स. सो व्हेन यू आर टॉकिंग अबाउट क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स, you know that you have to answer these questions in terms of the statistical, that means figures that you are having, the records that you have generated, for example the numbers, the percentages, the averages, etc. And in case of qualitative metrics, you have to write down essay type answers, maybe in 500 words or in 1000 words. And lastly, once you get accredited or re-accredited, you have to submit the AQAR, annual quality assurance report, every year. Now, with this new AQAR coming up in April 2020, it has been aligned with the SSR. तो SSR बरोबर अलाइन झालेला आहे. म्हणजे जर तुम्ही 5 AQAR व्यवस्थित लिहिले तर एक चांगला SSR तयार होतो. प्रॉबेबली व्हॉट आय फोरसी इज की AQAR बरोबरच आता डॉक्युमेंट सबमिशनची प्रोसेस सुरू होऊन जाणार. म्हणजे इट इज ॲज सिम्पल एज दॅट की त्या 1 वर्षाचं डॉक्युमेंट हे ऑटोमॅटिकली 5व्या वर्षी रिफ्लेक्ट होतं. सो यू हॅव टू बी व्हेरी व्हेरी केअरफुल विथ युअर डॉक्युमेंटेशन, बिकॉज दिस डॉक्युमेंटेशन विल ब्रिंग इन द ऑथेंटिसिटी. विश्वास तुमचा वाढतो, आपल्या सिस्टमवर विश्वास वाढतो. तुम्ही रिअलाइज करा, वी ऍक्च्युअली डू नॉट ट्रस्ट आवर सिस्टम. जर आपण आपल्या सिस्टमवर विश्वास ठेवला असताना तर आपल्या तोंडातून हे शब्द पडले नसते, त्या लोकांनी काहीतरी इम्प्रेस केलेलं असेल पियर टीमला म्हणून ग्रेड मिळाली. तर सगळा प्रश्न कशाचा आहे? विश्वासाचा आहे. आणि तो विश्वास निर्माण होण्याच्या दृष्टीने ही जी पद्धत आहे, विच इज व्हेरी व्हेरी ऑब्जेक्टिव्ह, इज इम्पॉर्टंट. शिवाय ट्रान्सपरन्सी आहे. डॉक्टर सप्रे वॉज टेलिंग दॅट वेबसाईट्सवर, प्रत्येक महाविद्यालयाच्या वेबसाईटवर द SSRs आर ऑलरेडी देअर, द एव्हिडन्सेस रिलेटेड टू क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स आर देअर, मेट्रायसेस आर देअर. त्यामुळे ट्रान्सपरन्सी आहे. कोणीही तुमचा डेटा बघू शकतं
आणि त्यामुळे असं क्लेम करता येणार नाही की यांच्याकडे काहीही नव्हतं तरी ग्रेड मिळाली. त्यामुळे ट्रान्सपरन्सी वाढलेली आहे आणि जेव्हा ट्रान्सपरन्सी येते त्यावेळेलाच त्याच्याबरोबर अकाउंटेबिलिटी ऑल्सो कम्स, बिकॉज नो क्रायटेरियन 1चं जे उत्तर आहे ते वेबसाईटवर आपल्याला ठेवलेलं आहे आणि मग कोणीही बघेल क्रायटेरियन 1चे कोऑर्डिनेटर कोण होते, XYZ वॉज कोऑर्डिनेटर ऑफ दॅट क्रायटेरियन 1. किंवा तुम्ही स्टुडंट काउन्सिल बद्दल काहीतरी लिहिलेलं असेल तर पीपल विल आस्क हू वॉज द चेअरमन ऑफ स्टुडंट काउन्सिल, who was the secretary of such committee, who was IQAC coordinator. So automatically responsibilities come and the accountability also arise. Then there is external and internal validity. तुम्ही academic and administrative audit करता, internal audit करता, external audit करता, म्हणजे स्वतःचे तुमचे checks आहेत. You have your checks and you have peers also, external peers also, whether it is academic and administrative audit or whether it is NAC assessment and accreditation process. बाहेरची लोक पण तुम्हाला बघतात आणि तुमचं असेसमेंट करतात आहे. ते फॉर्मल असेल किंवा इनफॉर्मल असेल. So whether formal or informal, people are assessing you. So that validity also comes into play. And of course हे सगळं जेव्हा होते तर क्रेडिबिलिटी येते. क्रेडिबिलिटी येते म्हणजे काय होतं, पूर्वी जेव्हा लोक म्हणायचे की दिस कॉलेज हॅज गॉट A ग्रेड, सो पीपल वुड थिंक खरी आहे का खोटी आहे, इन्फ्लुएन्स्ड आहे की ऍक्च्युअल आहे. नाव विथ ऑल दिस प्रोसेस, वेन वन वुड से की माझी A ग्रेड आहे, one would say that we have got A+ grade in third cycle, then people would think over it and they say, I mean, this difficult NAC manual, this difficult sort of NAC manual, which is very, very objective, and they have got A grade or A+ grade, probably they have some metal. So it is very important to ensure that you have right documentation for your things that you are doing. Now, another thing that we'll see here is the common complaints and the reasons of fear as far as documentation is concerned. What are those common complaints? Common complaints आहे की आपल्या डॉक्युमेंटेशन मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की त्याची फ्रिक्वेन्सी हेच आपल्याला माहित नसतं. एखादं डॉक्युमेंट हे कधी कलेक्ट करायचं आहे, कधी तयार झालं पाहिजे, कधी द्यायचं आहे, याची फ्रिक्वेन्सी ठरलेली नसते. किंबहुना त्याच्यात खूप रेपिटेशन असतं. रेपिटेशन असतं म्हणजे काय होतं की एकदा ते डॉक्युमेंट मागवलेलं आहे, पुन्हा दुसऱ्यांदा मागवलं, पुन्हा तिसऱ्यांदा मागवलं, आणि कारण काय असतात, हे नॅक साठी पाहिजे, हे NIRF साठी पाहिजे, ते कॉलेज मॅगझिन साठी पाहिजे, ते विद्यापीठाला अहवाल द्यायचा आहे त्याच्यासाठी पाहिजे. सो दॅट NSS पर्सन हु इज सबमिटिंग द रिपोर्ट ऑफ NSS activities throughout the year, he is giving once in the format of NAC, once in the format of NIRF, once in university format, once in the institutional own format. And therefore लोक चिडचिड करतात. लोकांची चिडचिड ही विनाकारण होत नाही. लोकांची चिडचिड होते बिकॉज दे फील दॅट द डॉक्युमेंटेशन इज बिंग रिपीटेड अँड देर आर टू मेनी डॉक्युमेंट्स टू कम अप टू. अनेक डॉक्युमेंट्स आपल्याला तयार करावे लागतात आणि मग याचा परिणाम काय असतो, देर इज लॉट्स ऑफ कन्फ्युजन, लॉट्स ऑफ जंक, कचरा खूप तयार होतो, खूप कागद तयार होतात. आणि खूप कागद म्हणजे खूप काम होत आहे असं नसतं. आय एम मेकिंग दिस स्टेटमेंट व्हेरी व्हेरी हॅव्हिंग दॅट रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ IQAC कोऑर्डिनेटर की खूप कागद म्हणजे खूप काम होत आहे असं नाही. अनेक वेळा ही वाढलेली कागद जी आहे ते टाइम कन्झ्युमिंग होतात. म्हणजे याच्यामुळे इतका गोंधळ होतो की टाइम खूप कन्झ्युम होतो, एफिशियन्सी कमी होते, आपल्याला जो कागद जेव्हा पाहिजे तो तेव्हा रिट्रीव्ह होत नाही, म्हणजे शोधता येत नाही, मिळू शकत नाही. अँड देअरफोर हे IQAC कोऑर्डिनेटरची किंवा कॉलेजमधल्या व्यक्तीची, शिक्षकाची अवस्था ही काहीशी अशी असते की तो विचारतो नेमकं काय लिहायचं आहे, तो विचारतो पुन्हा तेच द्यायचं आहे का, तो विचारतो की अरे तो रिपोर्ट मी कुठे ठेवला होता, आणि एंड अप काय की लॉट्स ऑफ टाइम इन पेपर वर्क हे असं गाठोडं जमा होत जातं आपल्या टेबलवर आणि आपली परिस्थिती अशी डोक्यावर हात ठेवून बसण्याची होते. सो आपणच सगळा गोंधळ निर्माण करतो आणि तो गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर पहिलं तर बेसिक्स ऑफ डॉक्युमेंटेशन हे समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर नॅक साठीचं डॉक्युमेंटेशन कसं करू आपण, दॅट विल सी in the later part of this presentation. So one must understand that even though we keep on uttering this word document, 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 it is not only the documents that we are dealing with, we are dealing with two different things. And what are these two different things? One is document and another is record.
तर तुम्ही कोणताही कागद हातात घेता तर तो डॉक्युमेंट नसतो. इट कॅन बी अ डॉक्युमेंट अँड इट कॅन बी अ रेकॉर्ड. म्हणून डॉक्युमेंट बरोबर रेकॉर्ड हा शब्द सुद्धा तुमच्या टर्मिनॉलॉजीमध्ये, व्होकॅब्युलरीमध्ये ऍड करा. बिकॉज इवन दो दे अपियर सिमिलर, they are not similar, they are different. And what is the difference? So first we'll see what are documents. The documents generally, आपण ज्याला एक खूप कॉमन शब्द वापरतो ना, आम्ही जेव्हा कुठे टॉक्स द्यायला जातो तर आम्हाला विचारलं जातं, सर ए चा फॉर्मॅट आहे का, सर फीडबॅकचा फॉर्मॅट आहे का, सर जेंडर ऑडिटचा फॉर्मॅट आहे का. हे जेव्हा तुम्ही फॉर्मॅट मागता तर ते फॉर्मॅट्स म्हणजेच डॉक्युमेंट असतात. त्यात माहिती काही मिळत नाही, तो फक्त एक फॉर्मॅट असतो. म्हणजेच काय, इट इज अ सॉर्ट ऑफ प्लॅनिंग. हे प्लॅनिंगचा एक भाग असतो डॉक्युमेंट. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे काही फॉर्मॅट्स असतील, पॉलिसीज असतील, कोड ऑफ कंडक्ट असतील. आपलं नॅकचं मॅन्युअलच बघा ना, नॅकच्या मॅन्युअलमध्ये प्रश्न दिले आहेत. दे हॅव गिवन सर्टन क्वेश्चन्स इन एव्हरी key indicator of every criterion. There are metrics, there are question, there is format, there is a blank spreadsheet which has been given to you. So all of this is document which has been provided to you by NAC. नाउ जेव्हा या नॅक मॅन्युअलच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही तुमची उत्तरं भरायला सुरुवात करता, व्हॉट इज जनरेटेड इज अ रेकॉर्ड. तर जोपर्यंत त्याच्यामध्ये आपण उत्तर भरत नाही तोपर्यंत ते डॉक्युमेंट राहतं. पण डॉक्युमेंटची महत्वाची कॅरेक्टरिस्टिक आहे, द मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ अ डॉक्युमेंट इज दॅट इट इन्क्लूड्स अ प्लॅन अँड देअरफॉर दे शुड अँड दे मस्ट चेंज. ते चेंज होतात आणि ते चेंज होणं आवश्यक आहे. बिकॉज काळाप्रमाणे मी आता सांगितलं होतं थोड्या आधी, यू शुड एक्सेप्ट चेंजेस. त्यामुळे फीडबॅकचा फॉर्म हा चेंज होऊ शकतो. आपणच पाहिलं ना, नॅकने किती वेळा फीडबॅकचे फॉर्म्स, फीडबॅकच्या पद्धती चेंज केल्या आहेत, नॅक मॅन्युअल चेंज केलेले आहेत, नॅक असेसमेंटची पद्धत चेंज केलेली आहे. सो दीज आर ऑल डॉक्युमेंटेशन दॅट नॅक इज डुईंग. त्याच्यामध्ये चेंजेस झाले पाहिजे. तुमच्या पर्स्पेक्टिव्ह प्लॅन मध्ये चेंज झाला पाहिजे, तुमच्या पॉलिसीज मध्ये चेंज झाला पाहिजे, तुमच्या जेंडर ऑडिटच्या बेसिसवर तुमच्या कॉलेजमधल्या ऍक्टिव्हिटीज मध्ये चेंज झाला पाहिजे. अँड this results in the evolution of the whole system of your institution. मागच्या टॉकमध्ये सिस्टम या गोष्टीवर खूप भर दिला गेला आहे. आणि सिस्टम ही डायनॅमिक असते. लक्षात घ्या, सिस्टम कधी स्टॅटिक नसते. म्हणजे एकदा सिस्टम सेट केली आणि सोडून दिलं असं नसतं, वर्षानुवर्ष तेच चालू आहे. मला आश्चर्य वाटतं जेव्हा लोक बोलतात आमच्या काळामध्ये असं होतं. माझं नेहमी त्यांना उत्तर असतं, तो तुमचा काळ होता. नाव द टाइम हॅज चेंज्ड अँड थिंग्स विल चेंज. तुम्हाला ते आवडो किंवा न आवडो. ऑफकोर्स त्याच्यामध्ये सगळ्यांना समाविष्ट करून घेणं आवश्यक असतं. पण ज्याला रेझिस्टन्स आपण म्हणतो, तो रेझिस्टन्स दूर करणं पण तेवढंच महत्वाचं असतं. आणि तिथे चॅम्पियनिंग नावाची एक गोष्ट येते, म्हणजे हा रेझिस्टन्स कसा दूर करायचा. तर सिस्टम ही नेहमी इव्हॉल्व्ह होत असते, ती डायनॅमिक असते, काळाप्रमाणे बदलते. आणि या डॉक्युमेंटेशन बरोबर पॅरलली ज्या गोष्टी जनरेट होतात त्याला आपण रेकॉर्ड म्हणतो. आणि वेन आर दीज रेकॉर्ड्स जनरेटेड? दीज आर जनरेटेड वेन यू क्रिएट समथिंग आउट ऑफ द डॉक्युमेंटेशन. तुम्ही डॉक्युमेंटेशन मध्ये काहीतरी भरल्यानंतर जे जनरेट होतं त्याला आपण रेकॉर्ड म्हणतो. झालेल्या इव्हेंटचा एव्हिडन्स म्हणून हा बघितला जातो. Say for example, you have conducted a meeting of IQAC, then the meeting minutes, the register in which you have noted down the meeting minutes, that becomes a record. त्याच्यावर तुम्ही लिहिता अमुक तारखेला या वेळेला IQAC ची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 10 ही लोक उपस्थित होती. पहिला मुद्दा असा, रिझोल्युशन पास. सेकंड मुद्दा असा, रिझोल्युशन पास. वोट ऑफ थँक्स अँड सो ऑन. सो व्हॉट इज दिस? दिस इज अ रेकॉर्ड. पण ते रिकामं मीटिंग मिनिट्सचं बुक ज्याच्यामध्ये फक्त नोटीस लागलेली होती ते रेकॉर्ड नव्हतं, जोपर्यंत त्याच्यामध्ये तुम्ही अहवाल लिहत नाही. पण वन्स यू हॅव रिटन द मिनिट्स ऑफ दिस मीटिंग, इट शुड नॉट चेंज. 11 तारखेला मीटिंग झाली, 11 जून 2020 ला मीटिंग झाली, तर आता काय तुम्ही ती बदलून 15 जून करणार आहात का नंतर? नाही. वन्स रेकॉर्डेड की 11 तारखेला मीटिंग झाली, हा रेकॉर्ड झाला आणि हा रेकॉर्ड इट शुड नॉट change. But now there are some important features of documents and records that you have to take care of. And what are these features? The first is review. मी सांगितल्याप्रमाणे पुन्हा पुन्हा आपल्याला डॉक्युमेंट्स कडे जाऊन बघावं लागतं की या डॉक्युमेंट्स मध्ये काळाप्रमाणे काही बदल करण्याची गरज आहे का.
याला रिव्ह्यू म्हणतात. ISO जी मेथड आहे, QMS आहे, क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टम आहे, त्याच्यामध्ये एक पद्धत आहे की एका डॉक्युमेंटवर एक त्याची मास्टर कॉपी असते आणि त्याची युजर कॉपी असते. आणि ती मास्टर कॉपी म्हणजे ओरिजिनल कॉपी जी सेंटरमध्ये कुठेतरी ठेवलेली असते. आणि मग रिव्ह्यू कधी झाला आणि कोणी रिव्ह्यू केला त्याची सिग्नेचर असते त्याच्यामध्ये, की या तारखेला रिव्ह्यू केलं, डॉक्युमेंट बदलला आणि या तारखेपासून आता हा नवीन डॉक्युमेंट, नवीन फॉर्मॅट अस्तित्वात आला. सो रिव्ह्यू फार महत्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे रिव्हील, रिव्हील अँड रिट्रीव्ह. तुम्ही माझा माऊसचा पॉइंटर पाहत असाल, म्हणजे की हे डॉक्युमेंट्स कुठे ठेवलेले आहेत ते आपल्याला चटकन शोधता आले पाहिजे. ऑन यू जस्ट नीड सम टाइम फ्रॉम 30 seconds to 3 minutes to locate a document, whether it is soft copy of that document or whether it is a file, a folder or piece of paper that has been kept in your office. You have to ensure a system where you would locate that document within few seconds to minutes. But how would that happen? ते कसं होणार आहे? It would happen if you have a system of labeling and indexing your documents and records. आपल्याला ती सवय निर्माण करावी लागेल की एखादं डॉक्युमेंट जनरेट झालं, एखादं रेकॉर्ड जनरेट झालं की लगेच त्या योग्य फाईलमध्ये गेलं पाहिजे आणि त्याचं लेबलिंग हे नीटनेटकं असलं पाहिजे. आय विल टॉक अबाउट द 5S सिस्टम लेटर ऑन माय फ्यू स्लाइड्स. आणि चौथी गोष्ट विच हॅज बिकम व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इज एन्क्रिप्शन. व्हॉट इज एन्क्रिप्शन? आपण हे जेव्हा झूम मीटिंग्स घ्यायला सुरुवात केलं, पीपल वर व्हेरी अफ्रेड ऑफ युझिंग झूम. नो, आय स्टार्टेड टेकिंग फ्यू कॉन्फरन्सेस अँड वेबिनार्स. दे सेड दॅट मला मेसेजेस यायला लागले, झूम इज नॉट सेफ, झूम इज नॉट सेफ. सो यू आर रिअली वरीड अबाउट एन्क्रिप्शन, की आमच्या दोघांमध्ये संवाद होत असताना दुसऱ्यापर्यंत ते चॅट पोहोचणार तर नाही. सिमिलरली आपल्या कॉलेजमध्ये असलेले आपले कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट्स, वेदर इट इज फीडबॅक ऑफ सम टीचर, यू डू नॉट वॉन्ट दॅट फीडबॅक टू बी रेड बाय somebody else. You want it to be shared between head of the department, the administration, the IQC coordinator, and the teacher only. You don't want it to share with anybody else. So where would you keep that feedback analysis of that individual teacher? Probably as a soft copy which is password protected, probably as a hard copy in some locker. And then एक महत्वाची गोष्ट आहे that you also would like to keep backup of all these. If it is a hard copy, you would like to keep a scanned copy of all these important documents. If it is a scanned copy, then digital copy, then you would like to have a backup it in the hard disk or maybe in a server or in a computer, something, or maybe the cloud storage that you are having. पण जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं, वन ऑफ द इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ द डॉक्युमेंटेशन इज दॅट यू हॅव टू गेट रिड ऑफ ट्रॅश. गेट रिड ऑफ ट्रॅशचा अर्थ जुने कागदपत्र जी आता अनावश्यक आहे आणि ती लागणार नाही आहे, ती कागदपत्र फेकली पाहिजे, ती जाळून टाकली पाहिजे, नष्ट केली पाहिजे, त्यांचा राईट ऑफचा एक ड्युरेशन ठरवला पाहिजे. आपण ना या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत फार इमोशनल असतो. ते घर असो, किचन असो किंवा कॉलेज असो. अरे 1970चं ना अमुक अमुक याचं रिटायरमेंटचं कागद. ऑल राईट, ठीक आहे. पण ते इमोशन्स अननेसेसरी जर आपण जोडले तर मग ती अशी कागद जी आहेत ती संगळत जातात इन्स्टिट्यूशनमध्ये आणि ऍक्च्युअल जागा राहत नाही आपल्याला चांगल्या डॉक्युमेंटेशनसाठी किंवा प्रेझेंट डॉक्युमेंटेशनसाठी. सो टेक केअर ऑफ दिस एज वेल. I will not elaborate on direct and indirect evidences today because I thought that I would give more weightage to some other examples from 2 or 3 criterion that we are having. So now we'll see that you have two sorts of documents in your institution. One is a set of documents or records which are ready with you. काही डॉक्युमेंट्स तयार असतात. मी मुद्दाम थोडंसं मधून इंग्रजीत बोलतो, मधून मराठीत बोलतो, बिकॉज वी आर ऑल फ्रॉम द टीचिंग फ्रॅटर्निटी अँड वी शुड बी स्ट्रेंथन इन ऑल द फील्ड्स. तर थोडं हेही समजावं थोडं तेही समजावं म्हणून दोन्ही भाषेमध्ये बोलतोय. सो रेडी डॉक्युमेंटेशन म्हणजे तयार डॉक्युमेंटेशन असतात. उदाहरणार्थ विद्यापीठाची काही पत्र असतील, एफिलिएशन असेल, रजिस्ट्रेशन असेल, शासनाची काही पत्र असतील, देर वुड बी युनिव्हर्सिटी अप्रुव्हल्स, देन देर आर UGC 2F12B स्टेटस. I've been told that Ramakrishna Paramhans colleges, college with potential for excellence, CP status they are having. So a letter of UGC might be there with them mentioning that they have been shortlisted as CPE. There would be documents such as bills and receipts, the approved strength of the students, the enrollments, accreditation status, NAC certificate, policy documents, etc. So lots of documents and records in your institutions which are ready and are available to you. But there are documents or records that you need to generate, that you need to create.
आणि मी पुन्हा वर्ड ऑफ कॉशन फॉर ऑल द लिसनर्स हिअर, की जेव्हा मी क्रिएट म्हणतो किंवा जनरेट म्हणतो, याचा अर्थ खोटे नाटे कागद तयार करायचा असं नाहीये. लोक म्हणतात मॅनेज करायचं, नाही नाही, डॉक्युमेंट मॅनेज नाही करायचं आहे, खोटे नाटे कागदपत्र तयार नाही करायचे आहेत. आपल्याकडे ज्या ऍक्टिव्हिटी घडल्या आहेत त्याच रेकॉर्ड करणे म्हणजे क्रिएशन ऑफ द डॉक्युमेंट. जे घडलं आहे आपल्याकडे त्यांच्या रेकॉर्डिंगच्या संदर्भात मी बोलतो आहे. उदाहरणार्थ, यू हॅव कंडक्टेड दिस इव्हेंट, नो, today you have conducted this workshop by IQAC, and there are some participants on YouTube, there are some participants in Zoom. So if you have a list of the participants for today's workshop, that is creation of the record for this meeting that we are having today. पॉलिसीज अँड प्रोसेसेस लिहून काढाव्या लागतील जर तुमच्याकडे नसतील तर ते क्रिएशन झालं. ऑडिटचा फॉर्मॅट असेल पण ऍक्च्युअल ऑडिट कंडक्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन्स लिहिणे ते ऑडिटचं डॉक्युमेंट किंवा रेकॉर्ड क्रिएट करणं असू शकेल. मग एखादा कार्यक्रम झाला तर मग त्याचे फोटोग्राफ्स घेणे, त्याला जिओटॅग करून घेणे, हे फोटोग्राफिक एव्हिडन्सेस असतील. थोड्या वेळा आधी आय टॉक्ड अबाउट स्कॅन्ड डॉक्युमेंट. सो स्कॅन डॉक्युमेंट स्कॅनिंग केलं नाही तोपर्यंत कसं तयार होणार? सो यू विल हॅव टू गो थ्रू विथ द स्कॅनिंग. मग डेटा शीट्स, एज आय सेड, ॲज पर द नॅक गाईडलाईन्स, तर त्या डेटा शीट्स जर तुम्हाला घ्यायच्या असतील, भरायच्या असतील, तर त्या भरल्यानंतर जे जनरेट होणार आहे दॅट विल बी युअर डॉक्युमेंटेशन. एक्झाम झाले आहेत पण रिझल्ट अनालिसिस नसेल केला, रिझल्ट अनालिसिस तुम्ही कराल, दॅट विल बी अ रेकॉर्ड दॅट वुड बी जनरेटेड. फीडबॅक घेतला असेल पण अनालिसिस नसेल केला, तर फीडबॅक अनालिसिस विल बी जनरेटेड लेटर ऑन, दॅट वुड बी क्रिएशन ऑफ द डॉक्युमेंट. So similar kinds of documentation would be there in every institution. प्रत्येक इन्स्टिट्यूशन मध्ये हे डॉक्युमेंटेशन आवश्यक असतात. Now we'll come down to the whole process of NAC आणि त्याच्यासाठीचं आवश्यक डॉक्युमेंटेशन. इन द अर्लियर पार्ट, म्हणजे या सुरुवातीच्या 8 स्लाइड्स मध्ये, व्हॉट आय हॅव टोल्ड यू इज की डॉक्युमेंटेशन काय असतं, रेकॉर्ड काय असतं, डॉक्युमेंटेशनचं महत्व काय आहे. पण आता याला आपण जोडणार आहोत कशाशी? विल असोसिएट दिस विथ द प्रोसेस ऑफ NAC असेसमेंट अँड ॲक्रेडिटेशन. सो व्हॉट वी सी इज की because as Dr. Sapre also said and I have also initially told you की डेटा शीट्स आहेत, एक्सेलच्या शीट्स आहेत. Yesterday, few of my non-teaching staff, they were attending a workshop by Savitribai Phule Pune University, and my registrar told me that we have learnt a lot. I mean, there is a misconception with the Excel sheet. No, it is something like Word and you have to just type it in ready-made tables. No, the Excel sheets are made for many other purposes. Excel sheets would generate the bar graphs, the column graphs, the line graphs, and the pie charts. Excel sheet would help you do statistical analysis. Excel sheets would help you in calculations by inserting the formulae. So तुम्ही असा विचार करू शकता की एक्सेल मध्येच का दिलं, तर या कारणाने एक्सेल मध्ये दिलेले आहेत या डेटा टेम्पलेट्स, बिकॉज कॅल्क्युलेशन आणि अनालिसिस हे सोपं होतं. म्हणून पहिलं आपण हे शिकून घ्यायला पाहिजे की आपल्याला सुद्धा एक्सेल वापरता येत आहे की नाही. आणि मग इट इज रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ नॉट ओनली IQAC कोऑर्डिनेटर, बोल्ड, अंडरलाइन, इटॅलिक्स, कोट्स, डबल कोट्स. It is not only the responsibility of IQAC coordinator to go through these data sheets. It is responsibility of the IQAC coordinator, the principal of the institution, all the members of the IQAC, criterion coordinators, and if possible, all the teachers of the institutions, as well as sometimes the non-teaching staff as well. आपण ना खूप आयसोलेशन मध्ये काम करतो, पण ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की त्यांना या एक्सेल शीट्स माहिती असल्या पाहिजे. कारण मग त्या पद्धतीने आपल्याला नेमकं कुठे पोहोचायचं आहे हे जर माहिती असेल तर आपण त्या दिशेने काम करतो, आणि ते माहित असण्यासाठी या एक्सेल शीट्स माहिती असल्या पाहिजे. सो ऑफकोर्स द IQAC शुड विजिट द NAC वेबसाईट रेग्युलरली. पण आपल्यापैकी प्रत्येकाने, ईच वन ऑफ अस, जसं आपल्याला आपण मोठमोठ्या गोष्टी करतो, वी आर टॉकिंग अबाउट NEP, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, वी आर टॉकिंग अबाउट द पॉलिसीज दॅट MHRD वुड डू, द पॉलिसीज दॅट UGC इज हॅव्हिंग, वी आर कमेंटिंग ऑन द हायर एज्युकेशन सिस्टम ऑफ द स्टेट अँड द नेशन, बट वी आर नॉट रिस्पॉन्सिबल इनफ to submit the suggestions to NEP, submit the suggestions to NAC, and not even bothering to visit their websites. आपण यांच्या वेबसाईट्सवर व्हिजिट सुद्धा करत नाही, त्यांना सजेशन्स पण पाठवत नाही, आणि आपण खूप चर्चा करतो त्यांची पॉलिसी चुकीची आहे, ही पॉलिसी खराब आहे, ही अशी नको असायला हवी होती. किमान एकदा अधूनमधून या वेबसाईटवर व्हिजिट केलं पाहिजे. लिंक आहे nac.gov.in/apply-now.
या लिंकवर तुम्ही गेलात तर प्रत्येक प्रकारच्या इन्स्टिट्यूशनसाठी, वेदर इट इज युनिव्हर्सिटी, वेदर इट इज ऑटोनॉमस कॉलेज और द एफिलिएटेड कॉलेज, UG, PG, हेल्थ इन्स्टिट्यूशन्स, they have the data templates uploaded there for all sorts of institutions. Then another thing that you have to look into is the another type of questions which you call as qualitative metrics. Now qualitative metrics मध्ये तुम्हाला निबंधात्मक स्वरूपाची उत्तरं द्यायची आहेत in as many as 500 words. And in the last question of criterion 7, which Dr. Sapre was talking, where she was talking about institutional distinctiveness, USP of the institution, आपल्या महाविद्यालयाची जमेची बाजू, आपल्या महाविद्यालयाची ती विशिष्ट बाजू ज्याच्याबद्दल आपण बोलतो, तिथे 1000 शब्दांमध्ये उत्तरं द्यायची आहेत. तर इथे मी सांगू इच्छितो, नेहमी सांगतो की हे 500 शब्द आणि 1000 शब्दांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असू शकतो. People would look at 500 words and 1000 words limit differently. Few would feel, oh my God, only 500 words, I have done so many things and I have to narrate them in only 500 words. And some would feel, oh my God, 500 words and I do not have much to write about it. माझ्याकडे फारसं काही लिहायला नाहीये. ही दोन प्रकारची लोक आहेत. म्हणून आय वुड ऍडवाइज दॅट यू युटिलाइज दिस 500 वर्ड्स और 1000 वर्ड्स व्हेरी केअरफुली, व्हेरी वाईजली. खूप विचारपूर्वक लिहा. त्याच्यामध्ये मोघम शब्दांमध्ये उत्तरं लिहिलीच नाही पाहिजे. आमच्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक कार्यक्रम राबविण्यात येतात, अनेक शिक्षक त्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. सो यू हॅव रिटन ॲज मेनी एज 20 वर्ड्स अँड नन ऑफ द वर्ड डिड मॅटर फॉर द होल प्रोसेस. एवढे 20 शब्द वापरल्यानंतरही त्या शब्दांपैकी एकही शब्द कोणत्या कामाचा नव्हता. Then you have to ensure that you are uploading the PDF files on the website. Your website becomes very, very important as far as this whole process is concerned. Another new thing has come up which is called as geotagging. The photographs जे आपण पूर्वी घ्यायचो, फोटोग्राफरने घेतले आणि गेले, त्याची प्रिंट आउट दिली आपल्याला, आपण कुठेतरी कॉम्प्युटरमध्ये सेव्ह केले, ऑलराईट, ते कामी पडतील, ते बिनकामाचे झालेत असं मी नाही म्हणणार आहे. बट व्हॉट हॅज बिकम सिग्निफिकंट इज समथिंग कॉल्ड एज जिओटॅगिंग. म्हणजे विश्वास वाढावा या संपूर्ण प्रोसेसमध्ये. फॉर दॅट मॅटर जिओटॅगिंग नावाचा प्रकार आला. म्हणजे फोटोवर लोकेशन दिसतं, हा फोटो कुठे घेतला गेला आहे. तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या महाविद्यालयाचा फोटो आणून नाही सांगू शकत की हा आमच्या महाविद्यालयामधलं क्लासरूम आहे. जिथे आवश्यकता असेल तिथे आपण छोटे छोटे व्हिडिओ सुद्धा अपलोड करू शकू. नाउ देर आर सर्टन लिमिटेशन्स टू द होल प्रोसेस. आणि पहिली लिमिटेशन म्हणजे की आपल्या PDF फाईल्स ज्या आपण अपलोड करणार आहोत, DVV म्हणजे डेटा व्हॅलिडेशन आणि व्हेरिफिकेशन प्रोसेसमध्ये, जिथे एक त्रयस्थ संस्था आपल्या या डॉक्युमेंटेशन कडे बघणार आहे, तिथे आपल्याला एक PDF फाईलच्या मागे 5 MB ची लिमिट आहे. पण बिलीव्ह मी, 5 MB इज अ रिझनेबल साईज ऑफ स्पेस. 5 MB मध्ये एका PDF फाईलमध्ये भरपूर इन्फॉर्मेशन येते. आणि तुम्हाला जर वाटत असेल की कमी आहे तर ऍडिशनल लिंक्स त्याच्यामध्ये टाका, शॉर्ट व्हिडिओजच्या लिंक्स त्याच्यामध्ये टाका. 5 MB वुड बी इनफ. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की DVV प्रोसेस स्मूथ करण्यासाठी, हे सुटसुटीत झालं पाहिजे, त्यात अडथळे यायला नको आहे, म्हणून आपण जे काही डॉक्युमेंटेशन सादर करतो आहोत ते खूप स्पष्ट असले पाहिजे. आणि इथे एक्झाम्पल मी तुम्हाला तुमचंच एक्झाम्पल देतो. वी ऑल आर टीचर्स, राईट? आपण कॅपला जातो, पेपर तपासायला जातो, आणि पेपर तपासत असताना इमॅजिन करा सकाळी 9-10 तुम्ही पेपर तपासायला बसले आणि दुपारी 3 वाजता तुम्ही एक बंडल घेतला आणि त्या गठ्ठ्यामध्ये काही पेपर असे आले की विद्यार्थ्यांनी काही पण लिहिलेलं आहे, अत्यंत घाणेरडे अक्षर आहेत, द रायटिंग, हँड रायटिंग इज व्हेरी व्हेरी पुअर. तुम्ही डोक्याला हात लावता की संध्याकाळचा दिवस आहे. मग मेनी पीपल काय करतात, ते गाठोडं बांधतात, इनकम्प्लीट म्हणून ठेवतात, दुसऱ्या दिवशी येऊन चेक करतात. कारण तुमच्या डोक्याला ताप होतो. कधी कधी काही प्राध्यापक तर चिडून फुली मारतात, मार्क 0 देतात आणि पुढे जातात. मग अशा परिस्थितीमध्ये व्हॉट इज इम्पॉर्टंट की ते जे पेपर्स लिहिलेले आहेत ते सुटसुटीत असावी, उत्तर ती खूप क्लिअर असावीत आणि अक्षर सुंदर असावे, प्रेझेंटेशन नीट असावं. बरोबर? सो सिमिलरली आपण जे डॉक्युमेंट सादर करतो आहोत, आपले अहवाल हाताने लिहिलेले असतील, जर आपले मिनिट्स ऑफ मीटिंग्स हाताने लिहिलेले असतील, तर किमान काळजी घेतली पाहिजे. तारीख स्पष्टपणे लिहिलेली आहे, ती अक्षर रीडेबल आहेत, याची काळजी आपण घेतली पाहिजे. Another important thing that you have to notice, don't upload anything as far as the submission to DVV is concerned on Google Drive or any third party website.
आपण DVV साठी जो डेटा अपलोड करतो आहोत तो गुगल ड्राईव्ह सारखा, वन ड्राईव्ह सारख्या किंवा ड्रॉपबॉक्स सारख्या थर्ड पार्टी वेबसाईटवर नका टाकू. इट हॅज टू बी देअर डायरेक्टली लिंक्ड ऑन द इन्स्टिट्यूशनल वेबसाईट ऑनली. आणि एकदा तुम्ही तो डेटा सबमिट केला, नॅकला गेला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लिंक्स चेंज करू नका, कोणताही बदल करू नका. अँड एन्श्योर की जो डॉक्युमेंट आहे त्याला तसं संबंधित नाव दिलेलं असेल. से फॉर एक्झाम्पल, इफ यू आर से अपलोडिंग द ऍक्शन टेकन रिपोर्ट ऑफ फीडबॅक, सापरे मॅडमनी सांगितलं क्रायटेरियन 1 मध्ये आपल्याला ऍक्शन टेकन रिपोर्ट सबमिट करायचा आहे, फीडबॅकचा वेबसाईटवर पाहिजे 1.4.1 आणि 1.4.2 मध्ये. सो व्हॉट विल यू डू, त्या फाईलचं नाव जिथे अनालिसिस आहे किंवा ऍक्शन टेकन रिपोर्ट आपण लिहून काढलेला आहे त्या फाईलचं नाव जर feedback atr.pdf असेल तर ते लोकेट करायला सोपं होणार आहे. There's one teacher in my department who is not in habit of saving the files by the names. So every time he just clicks the save and enter. So every time when he saves a file, the file name is new document 1.docx, new document 2.docx. तर या गोष्टी शिकल्या पाहिजे. That ICT awareness is very, very important. So when you are actually generating a document, ensure that you also save that document with the name which it is supposed to be saved in. त्या नावाने ते डॉक्युमेंट सेव्ह झालं पाहिजे. Now, last precautionary thing that you have to do is, I understand that Osmanabad, even Sangamner for that matter, and Chipadun from where Sapre madam comes, we are all small towns, no? आपण छोटी छोटी ठिकाणं आहोत. तर या छोट्या ठिकाणांमध्ये आपल्या लिमिटेशन्स आहेत विथ रिस्पेक्ट टू द फ्लुएन्सी इन लँग्वेज, द कम्युनिकेशन अँड द रिटन डॉक्युमेंट्स विच आर जनरेटेड. त्यामुळे काय होतं की आपले अहवाल काही डॉक्युमेंट्स जे आहेत ते मराठीत असण्याची शक्यता आहे. सो व्हॉट वुड यू डू, पण मराठीतले डॉक्युमेंट्स हे DVVच्या लोकांना कळणार आहेत का? आन्सर इज प्रॉबेबली नो. नॅकच्या लोकांना कळणार आहेत का? मे बी नॉट. सो व्हॉट यू वुड डू, त्यांना ट्रान्सलेट करायचं आहे इंग्रजीमध्ये, दोन्हीही डॉक्युमेंट्सवर माननीय प्राचार्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यानंतर ते अपलोड केले पाहिजे महाविद्यालयाच्या वेबसाईटवर. तर आता आपण डॉक्युमेंटेशनला सुरुवात करू आणि पाहू की देर आर 3 pillars of this documentation as far as the process of NAC is concerned. तर पहिलं तर सिस्टम आपल्याला एस्टॅब्लिश करायची आहे, म्हणजे पॉलिसीज आणि प्रोसेसेस हे डिफाईन झालं पाहिजे. तुम्ही म्हणाल सर हे काय असतात, तर हे माझ्या 40-45 मिनिटाच्या लेक्चरच्या आवाक्यात नाही बसत की आय वुड एक्सप्लेन व्हॉट पॉलिसीज अँड प्रोसिजर्स अँड हाऊ टू डिझाईन दोज पॉलिसीज अँड प्रोसिजर्स, पण याच्यावर अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आधारस्तंभ जो आहे आपला नॅकच्या प्रोसेसचा, तो म्हणजे त्यांनीच दिलेले डेटा टेम्पलेट्स, म्हणजेच त्या एक्सेल शीट्स ज्या त्यांच्या वेबसाईटवर अपलोडेड आहे. आणि तिसरं म्हणजे नॅकनेच आपल्याला सांगितलं आहे की अमुक अमुक प्रश्नासाठी कोणते एव्हिडन्सेस लागणार आहे, व्हॉट आर द एव्हिडन्सेस दॅट आर रिक्वायर्ड टू सपोर्ट अ पर्टिक्युलर मेट्रिक, ते SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स मध्ये मेन्शन केलेले आहे. तर 3 गोष्टी you have to have. The first thing is policies and processes. Second thing is templates which have been provided by the NAC. Third thing is SOPs again that have been provided by NAC. आणि हे सगळं समजल्यानंतर आता जेव्हा तुम्ही सुरुवात करता तर यू ऍड्रेस अ पर्टिक्युलर क्वेश्चन, तुम्ही एखाद्या प्रश्नाला ऍड्रेस करता आणि जेव्हा त्या प्रश्नाकडे तुम्ही बघता तर मग स्वतःला पुन्हा प्रश्न विचारायला सुरुवात करतात त्या प्रश्नाशी रिलेटेड. मी एक्झाम्पल देतो तुम्हाला. आपण POs PSOs ची चर्चा केली, प्रोग्राम आउटकम्स, कोर्स आउटकम्सची चर्चा केली. तर एका ठिकाणी क्रायटेरियन 2 मध्ये ते प्रश्न विचारतात की आपले POs COs हे डिफाईन्ड आहेत का? जर ते डिफाईन्ड आहेत तर ते विद्यार्थ्यांना कसे कम्युनिकेट केले जातात, आणि जर ते कम्युनिकेट केले जातात ते अटेन म्हणजे कशा पद्धतीने मिळविले जातात, ते मिळाले की नाही, ते अचीव्ह झाले की नाही, हे कसं ठरवलं जातं. तर मग आता या संदर्भात जर तुम्हाला डॉक्युमेंटेशन करायचं असेल तर पुन्हा आपण पहिल्या स्लाइडकडे जातो याच्या आधी. तर मग काय विचार करतो की हा एक पॉलिसीचा भाग आहे का, हा प्रोसिजरचा भाग आहे का, प्रोसेसचा भाग आहे का. कोणती प्रोसेस, की माझ्या महाविद्यालयामध्ये शिकवल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रोग्राम कोर्ससाठी त्याचे आउटकम्स डिफाईन असतील. म्हणून मी म्हटलं फर्स्ट स्टेप इज हॅव्हिंग पॉलिसीज इन प्लेस. मग जेव्हा ती पॉलिसी असेल तर इफ यू आर गोइंग टू बी एन ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन, तर जेव्हा सिलेबस रिव्ह्यू कराल, रिवाइज कराल, डिझाईन कराल, त्यावेळेला आधी आउटकम्स तुम्ही लिहिणार आहात. मग तुम्ही प्रश्न विचारता आउटकम्स म्हणजे काय, त्याचं उत्तर शोधता. मग कोणीतरी तुम्हाला सांगतं की कुठे मिळतात हे आउटकम्स, तर म्हणे ते आपण BOS ची मीटिंग करून ना त्याच्यामध्ये आपण विचार केला पाहिजे की विद्यार्थ्याला काय अपेक्षित आहे येणं हे सगळं शिकल्यानंतर, मग ते आउटकम्स होतात. अच्छा, याचे एक्झाम्पल्स कुठे मिळतील, त्यामुळे विद्यापीठाच्या वेबसाईटवर जा, तिथे सिलेबसमध्ये लिहिलेले असतात. सो यू आर आस्किंग क्वेश्चन्स वेअर,
आउटकम्स काय आहेत, कुठे सापडतील. मग तुम्ही प्रश्न विचारतात हाऊ, कसे लिहायचेत आउटकम्स, तर कोणीतरी सांगतात की आउटकम्स मध्ये ऍक्शन वर्ब असल्या पाहिजे, ब्लूम्सची टेक्सोनॉमी वाचावी लागते आपल्याला. मग कोणीतरी एक अवघड प्रश्न विचारतं अजून, म्हणजे वाय हे सगळं करायचंच कशाला, तर कोणीतरी सांगतं की जेव्हा आपल्याला हे कळतं की विद्यार्थ्याला काय मिळाला पाहिजे, त्या पद्धतीने मग आपण कोर्स कॉन्टेंट तयार करतो, त्याची डिलिव्हरीकडे लक्ष देतो आणि ते मोजायचा प्रयत्न सुरुवात करतो, आणि म्हणून कोर्स आउटकम्स असणं हे महत्वाचं आहे. मग somebody asked की हे कोर्स आउटकम्स केव्हा डिझाईन करायचे, वेन, हेही झालं की मग ते प्रश्न विचारतात लिहिणार कोण. मग कोणीतरी सांगते इट इज प्रॉबेबली कलेक्टिव्ह ड्युटी ऑफ द बोर्ड ऑफ द स्टडीज ऑर द टीचर्स ॲटलिस्ट हु आर टीचिंग इन द इन्स्टिट्यूशन. तर असं करता करता जेव्हा तुम्ही हे 5-6 प्रकारचे प्रश्न विचारता, तेव्हा तुमची सुरुवात होते डॉक्युमेंटेशन आणि रेकॉर्ड जनरेशन कडे जाण्याची. सो या सगळ्या प्रोसेसला आपण समराईज कसं करू शकतो की आयडेंटिफाय करायला, तुम्हाला नेमका कोणत्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, तुम्हाला नेमकं कोणतं डॉक्युमेंट जनरेट करायचं आहे. यू हॅव टू आयडेंटिफाय द सॉर्ट ऑफ डॉक्युमेंट ऑर द क्वेश्चन दॅट यू वॉन्ट टू ऍड्रेस. सो यू आस्क क्वेश्चन फर्स्ट, विच क्वेश्चन, विच मेट्रिक्स, SOP ला रेफर करा, नॅकच्या मॅन्युअलला रेफर करा. Now you ask another question, whether this documentation is available for you or not. So if you think that it is ready, you have to just put it into the right folder. But if you think that the document is not ready, then you need to create it. तर मग ते डॉक्युमेंट क्रिएट करा, त्याच्यासाठी आपल्याला एखादी प्रोसेस लागणार आहे. मग तुम्ही शोधाल की सोर्स, हे डॉक्युमेंट मला कुठे सापडणार आहेत. मे बी यू विल फाइंड इट ॲट द युनिव्हर्सिटी वेबसाईट, इन युअर कॉलेज ऑफिस, इन द डिपार्टमेंट्स ऑफ युअर इन्स्टिट्यूशन, विथ द टीचर्स इन युअर इन्स्टिट्यूशन, head of the departments, exam section, some committee coordinator. So you have to locate where that document would be available, where that document would be generated. आणि हे ठरवण्यालाच तर आपण सिस्टम म्हणतो. हे माहिती असलं पाहिजे आपल्याला की हे डॉक्युमेंट कुठे असणं अपेक्षित आहे. ते ठरवणं, ती जबाबदारी देणं म्हणजे सिस्टम जनरेट करणं. सो सिस्टम खूप महत्वाची आहे. आणि एकदा हे माहित झालं तुम्हाला की कोणता प्रश्न तयार आहे की नाही, डॉक्युमेंट जनरेट केलं की नाही, कोणाकडे सापडेल, मग तुम्ही प्रोक्युअरमेंट कडे जाता, म्हणजे डॉक्युमेंट्स मिळतात, त्यांना तुम्ही एकत्र आणता, आणि एकत्र आणल्यानंतर व्हॉट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इज इट हॅज टू गो टू द राईट प्लेस. The document or the record generated has to go to the right place. एक खूप फनी एक्झाम्पल मी देतो, पण फार प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहे. नोटिस, इफ देर आर सम फिमेल पार्टिसिपेंट्स हिअर, देन यू वुड रिअलाइज नो, किचन मध्ये प्रत्येक गोष्ट ठेवण्याची एक ठरलेली जागा असते. तांदूळ कुठे ठेवलाय, गव्हाचा टम्बलर कोणता आहे, किंवा बाकीच्या गोष्टी, मसाले कुठे ठेवले आहेत, मोहरी कोणत्या डब्यामध्ये ठेवलेली आहेत. या गृहिणींना विचारा, ते पटकन अशा विचित्र, त्यांची ठरलेली भाषा असते, त्या भाषेत ते सांगतात. तुम्ही जर विचारलं ना, तो मोहरी कुठे आहे, तर ते असं उत्तर देतात, तो छोटा डबा लाल झाकणाचा. यांचे कोडवर्ड्स असतात, त्या कोडवर्ड्स कडे पण मी जाणार, महत्वाचं असतं ते. तो स्टीलचा डबा गोल झाकणाचा. सो दे हॅव एव्हरीथिंग क्रिस्टल क्लिअर इन देअर माइंड. आपलं डॉक्युमेंटेशन पण तसंच असेल तर हे वर्क होणार आहे. अदरवाईज यू विल फाइंड इट डिफिकल्ट. लोक घाबरतात का, कारण त्यांची ही सिस्टम प्लेसमध्ये नसते. तर तुम्हाला पुढच्या वेळेला जर कोणी विचारेल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन कुठे ठेवलाय, तर ती सेकंड रो मध्ये चौथी फाईल असं जेव्हा तुमच्या तोंडावर असेल, त्यावेळेला तुमचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित चालू आहे असं समजा. किंवा तुम्ही म्हणाल ई ड्राईव्ह मध्ये IQACच्या फोल्डर मध्ये क्रायटेरियन 6.2 या फोल्डर मध्ये ठेवलेलं आहे. इतकं स्पष्ट जेव्हा तुमचं डॉक्युमेंटेशन असेल, त्यावेळेला व्हॉट विल बी इझी, द स्टोरेज अँड द रिट्रीवल. ते काढता येणं फार सोपं असेल. आणि मग एकदा डॉक्युमेंट्स तुमचे लोकेट व्हायला लागले की नॅक कधीही येऊ, कधीही SSR असो आणि कधीही DVV असो, यू कॅन अपलोड इट एनी टाइम. आणि मग ही सिस्टम ज्याला मी म्हणतो आहे, ही सवय लावून घेण्यासाठी आज मी तुम्हाला फक्त इंट्रोड्यूस करून देईन या सिस्टमला, ज्याला आपण म्हणतो 5S सिस्टम, जॅपनीज 5S सिस्टम. हा नीटनेटकेपणा आपण शिकला पाहिजे. या 5S सिस्टम मध्ये जॅपनीज 5S वर्ड्स आहेत, म्हणून याला 5S म्हणतात. पण याला आपण सामान्य इंग्रजीमध्ये जर याला कन्वर्ट करायचं असेल तर व्हॉट वुड यू से, की आपल्या डॉक्युमेंटेशनचं सॉर्टिंग फार इम्पॉर्टंट असतं. कागद ढिगाने पडलेली आहेत. देर आर हंड्रेड्स ऑफ पेपर लाइंग इन युअर ऑफिस, in your IQAC, in the administration office, in the departments, hundreds of paper are there. So can you sort them year wise, maybe, or the subject wise, class wise? The classification of document is very important. 2016-17 चे डॉक्युमेंट वेगळे, 2017-18 चे डॉक्युमेंट वेगळे, 18-19 चे वेगळे, फर्स्ट इयर BSc चे वेगळे, सेकंड इयर BSc चे वेगळे, थर्ड इयर BSc चे वेगळे, श्रीहरी पिंगळे सरांचे वेगळे, सप्रे मॅडमचे वेगळे, पाबरेकर सरांचे वेगळे, जोशी सरांचे वेगळे.
सो यू हॅव टू सॉर्ट द डॉक्युमेंट्स. मग अजून एक पद्धत आहे, आत्ता लागणारे डॉक्युमेंट्स, 6 महिन्याने लागणारे डॉक्युमेंट्स, कधी न लागणारे डॉक्युमेंट्स, त्यांना कुठे ठेवायचं. सो सॉर्टिंग इज इम्पॉर्टंट. सेकंड थिंग इज स्ट्रेटन, सेट इन ऑर्डर. सेट इन ऑर्डरचं एक तुम्हाला एकदम सोपं एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. 1 नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4 येतं. तर तुमच्या क्रायटेरियन 6च्या फाईलच्या मध्ये अचानक क्रायटेरियन 4ची फाईल आली तर कसं होणार आहे. त्यामुळे त्या सिक्वेन्शियली लावून घेतलेल्या असल्या पाहिजे. 2011-12चा फीडबॅक आहे, त्याच्यानंतर 2016-17चा फीडबॅक आहे, मग 2010-9चा फीडबॅक आहे, तर कसं चालणार आहे. सो सेट इन ऑर्डर किंवा स्ट्रेटन ज्याला आपण म्हणतो, हा दुसरा महत्वाचा भाग आहे. तिसरा महत्वाचा भाग आहे चकाचक दिसलं पाहिजे. लोक इतके घाईत असतात, आय डू नॉट नो वाय दे आर सो बिझी. ते काय करतात, एखाद्या फाईलवर 2019-20 लिहिलेला आहे, छानपैकी लेबल कोणीतरी लावलेला आहे, मार्करने सुंदर अक्षरांनी लिहिलं असेल किंवा प्रिंटरवर प्रिंटआउट घेऊन लावलेलं असेल लेबल. द अदर पर्सन, द अदर कमिटी कोऑर्डिनेटर नेक्स्ट इयर कम्स अँड strikes that off with a marker pen with very dirty handwriting, writes 2020-21. अक्षर सुंदर नाही, and take some time, take print out or ask somebody else to write in a good word. आधीचा कागद काढून घ्या. So that shine has to come. Then standardize. ही सवय झाली पाहिजे. सवय कशी होते, रिस्पॉन्सिबिलिटीज ठरवल्या पाहिजे, फ्रिक्वेन्सीज ठरवल्या पाहिजे. प्रत्येक 6 महिन्याने हे झालं पाहिजे, दर 3ऱ्या वर्षी हे झालं पाहिजे. ते म्हणतात ना, IQAC ची एक मीटिंग कमीत कमी क्वार्टरली झाली पाहिजे. सो यू डिसाइड द फ्रिक्वेन्सी, you decide the responsibility. I tell you, I come from zoology department, no? In zoology department we have defined a frequency की आमच्याकडे जे स्पेसिमेन ठेवलेले आहेत त्या स्पेसिमेन मध्ये फॉर्मेलिनची लेवल कमी तर झालेली नाही हे बघण्याचं काम मे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये होतंय. फ्रिक्वेन्सी ठरली आहे, अँड इट इज अ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द लॅब अटेंडंट ऑफ माय इन्स्टिट्यूशन. सो दिस इज कॉल्ड एज स्टँडर्डायझेशन. जबाबदाऱ्या डिसाईड करा, फ्रिक्वेन्सी डिसाईड करा की रिव्ह्यू कधी होणार आहे, तो डॉक्युमेंट पुन्हा कधी बघितला जाणार आहे, अकॅडमिक ऑडिट कधी होणार आहे, सो ऑन. आणि मग हे सगळं झाल्यानंतर द 5th S इज सस्टेन. सस्टेन म्हणजे टिकून राहिलं पाहिजे. आय जस्ट सॉ वेबसाईट ऑफ एन इन्स्टिट्यूशन, पुढे पण मी त्याच्याबद्दल बोलणार आहे. वी हॅव बीन ऍक्च्युअली प्रेझिंग दॅट इन्स्टिट्यूशन अ लॉट फॉर देअर वेबसाईट, अँड आय रिअलाइज्ड की त्यांचा नॅक झाला आणि गेली 2 वर्ष त्यांनी डॉक्युमेंटेशन अपडेटच केलं नाही त्यांच्या वेबसाईटवर. सो ऑल द प्रेज दॅट दे हॅड गॉट इन माय अर्लियर टॉक्स, आय एम ऍक्च्युअली नाउ रिग्रेटिंग की अरे त्यांचं आपण कौतुक का बरं केलेलं आहे, बिकॉज 2017 नंतरचे डॉक्युमेंट त्याचं आलेलं नाहीये. वन्स नॅक इज गॉन, everything is finished. So things do not work like this, and therefore you have to ensure that you follow this principle. जोशी सर कायझन वर पण खूप छान बोलतात, इतर अनेक QMS वर पण ते बोलतात, ते बोलतीलच. परंतु किमान सुरुवातीला तुम्ही हे 5S जर वापरायला सुरुवात केले तर अशी सिस्टम काहीशी आपल्या इन्स्टिट्यूट मध्ये असू शकते का. क्रायटेरियन 7 मध्ये आपल्याला याची गरज पडते. पहा, रंगाप्रमाणे आपण डेसिग्नेट केलेल्या, निळ्या रंगामध्ये पेपर, हिरव्या रंगाच्या बॉक्समध्ये प्लास्टिक, लाल रंगाच्या बॉक्समध्ये डस्टबिन मध्ये ग्लासेस, आणि पिवळ्या रंगाच्या डस्टबिन मध्ये इतर गोष्टी आपण टाकू शकतो, अशा पद्धतीची. सो क्विकली नाउ विल गो थ्रू फ्यू एक्झाम्पल्स एज फार एज डॉक्युमेंटेशन इज कन्सर्न. तर मी 2-4 प्रकारचे एक्झाम्पल्स घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. पहिलं एक्झाम्पल आपण क्रायटेरियन 1 मधून घेतो आहे. दिस क्रायटेरियन 1 चा दिस क्वेश्चन इज 1.1.1. And what is expected here is, this is a qualitative question, म्हणजे तुम्हाला 500 शब्दांमध्ये उत्तर द्यायची आहेत. पण प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज सुरू असतील. मग त्या ऍक्टिव्हिटीज प्रमाणे हे उत्तर फ्रेम होणार आहे आणि अकॉर्डिंगली एव्हिडन्सेस तुम्हाला सादर करावे लागणार आहे. प्रश्न काय आहेत, द इन्स्टिट्यूशन एन्श्योर्स इफेक्टिव्ह करिक्युलम डिलिव्हरी. मग प्रश्न केअरफुली वाचायचा आहे. आपण शिक्षक आहोत ना, जेव्हा आपण प्रश्नपत्रिका तयार करतो त्यावेळेला आपण प्रश्नामध्ये ते शब्द वापरतो जिथे आपल्याला उत्तर अपेक्षित आहे. तर त्यांनी फार स्पष्ट प्रश्न विचारलेला आहे, इफेक्टिव्ह करिक्युलम डिलिव्हरी. म्हणजे तुम्हाला विद्यापीठाने करिक्युलम दिलेला आहे, पण तो विद्यार्थ्यापर्यंत इफेक्टिव्हली पोहोचतो किंवा नाही पोहोचत आहे, हे थ्रू अ वेल प्लॅन्ड डॉक्युमेंटेड प्रोसेस. हाऊ डज द इन्स्टिट्यूशन एन्श्योर, हे कसं तुम्ही एन्श्योर करता, हे नक्की करता, हे ठरवता की करिक्युलमची डिलिव्हरी विद्यार्थ्याकडे होईल, त्याच्यासाठी तुमच्याकडे एक डॉक्युमेंटेड प्रोसेस आहे का. जर आहे तर सांगा आम्हाला, 500 शब्दांमध्ये सांगा की अशा अशा पद्धतीने तुम्ही करता. तर 10 मार्कांच्या या प्रश्नासाठी जेव्हा तुम्ही उत्तर द्यायला बसता, the people from criterion 1, the head of the departments, maybe the member from IQAC coordinator, etc., they'll sit together and think what can be written. मग ते विचार करतात
की या प्रश्नाचा उत्तर देत असताना प्रॉबेबली आपल्याला अकॅडमिक कॅलेंडरची गरज पडेल. कारण करिक्युलम डिलिव्हरी करत असताना आपल्याला माहिती तर पाहिजे तास कधी सुरू करायचे आहेत, वर्गखोल्या कोणत्या असतील, त्या कोणाला असाइन केल्या आहेत, कोणत्या वर्गाला असाइन केलेल्या आहेत, टीचिंग प्लॅन कसा असेल, डिपार्टमेंटच्या बैठका घ्याव्या लागतील, लर्निंग आउटकम्सचा विचार करावा लागेल, विल बी थिंकिंग ऑन द टाइम टेबल, विल बी टॉकिंग अबाउट द एड्स फॉर युझिंग फॉर टीचिंग अँड लर्निंग, अटेंडन्स रेकॉर्ड्स येतील, रेमेडियल कोचिंग असू शकेल आणि रिझल्ट अनालिसिस येईल आणि फायनली कदाचित या सगळ्याचा सार जो येईल तो टीचर्स डायरीमध्ये येईल, म्हणजे टीचिंग प्लॅनच्या इम्प्लिमेंटेशन मध्ये येईल. इतके सगळे डॉक्युमेंट्स जर आपल्याला लागणार आहे तर मग तुम्ही विचार करता की कुठून मिळवायचे. सो यू विल हॅव व्हेरियस सोर्सेस ऑफ गेटिंग दीज डॉक्युमेंट्स. ते वैयक्तिक पातळीवर म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवलवर असतील. प्रॉबेबली यू विल गो फॉर अ टीचिंग प्लॅन, यू विल गो टू अ टीचर टू सीक हिज टीचिंग प्लॅन, यू विल गो टू अ टीचर, इंडिव्हिज्युअल टीचर टू लुक आउट फॉर हिज टीचर्स डायरी. But you may also go at institutional level, administration, the office of IQAC to get the academic calendar of the institution, probably to the exam department for the dates of examination or the blueprint, what we call it as. Then departmental level maybe to seek the timetables, the workload distribution, the record of the meetings which have been carried out at the departments, the result analysis, etc., the activities which have been carried out by the departments. So आपल्याला 3 लेवल्सवर या गोष्टी दिसू शकतात. या प्रश्नाच्या केसमध्ये आपण वैयक्तिक लोकांकडनं मागतो ते डॉक्युमेंट्स, आपण ऍडमिनिस्ट्रेशनकडे जातो आणि आपण डिपार्टमेंटकडे जातो. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. मी शेवटी याच्यावर बोलणार आहे की आपल्याला एका डॉक्युमेंटेशन साठी 4-5 ठिकाणी जोडले गेलो आहोत आपण. वी हॅव बीन असोसिएटेड फॉर वन डॉक्युमेंट टू डिफरंट लेवल्स ऑफ द इन्स्टिट्यूशन. मग इथे कन्फ्युजन वाढतं आणि रेपिटिशन वाढतं. Another example that I would give now is with respect to a quantitative question, and this question is from criterion 3, 3.4.3. I've taken 2 questions from criterion 3 today, 343 and 344, because they go together. तर या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, एक्सटेन्शन आणि आउटरीच प्रोग्राम्स बद्दल विचारलेले आहेत. किती असे कार्यक्रम्स तुम्ही कोलॅबोरेशन मध्ये ऑर्गनाइज केले आहेत लास्ट 5 इयर्स मध्ये. सो दे हॅव गिवन अ क्लिअर कट आयडिया की आम्हाला काय काय पाहिजे. काय पाहिजे त्यांना, दे वॉन्ट नेम अँड नंबर ऑफ द एक्सटेन्शन प्रोग्राम्स. They want name of the collaborating agency. So if you have conducted such a program with say Red Cross or any other NGO, then they want the name of that NGO that you have conducted the program with. Geo-tagged photographs त्यांना पाहिजे आहेत. त्यांना न्यूजपेपरची कात्रणं पाहिजेत. If your institution has your newspaper, local newspaper or some other newspaper, they have covered your activity in their newspaper, they have given you some space in their newspaper, तर ते न्यूजपेपरचे आर्टिकल्स क्लिपिंग्स पण इथे देता येणार आहे आपल्याला. सो इट इज व्हेरी क्लिअर अँड दिस इज रिटन इन द SOP. हे मी माझ्या मनाने लिहिलेलं नाही, हे नॅकने त्यांच्या SOP मध्ये सांगितलेलं आहे आणि आपल्याला फक्त तेच फॉलो करायचे आणि छानपैकी 15 मार्क मिळवायचे आहेत. सो मोर यू डू मोर यू गेट. सो 3.4.4 यालाच पॅरलली जाणारा प्रश्न आहे. तो असा आहे, ॲव्हरेज पर्सेंटेज ऑफ स्टुडंट्स पार्टिसिपेटिंग इन एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज ऍट 343 अबव्ह ड्युरिंग लास्ट 5 इयर्स. म्हणजे आधीचा प्रश्न हा जो एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीजचा आहे, या प्रश्नामध्ये तुमचे किती विद्यार्थी एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज मध्ये पार्टिसिपेट झाले आहेत, 20 मार्कासाठी हा प्रश्न विचारतो आहे. म्हणजे इथे तुम्हाला पुन्हा ऍक्टिव्हिटीचं नाव द्यावं लागेल, स्कीमचं नाव द्यावं लागेल, इयर वाईज डेटा तुमच्याकडे असला पाहिजे. म्हणून मी म्हणतोय कन्सिस्टन्सी हॅज टू बी देअर. तुम्ही शेवटच्या वर्षाला सगळं शोधायला गेलात तर अडचण येणार आहे. 2016-17चा डेटा मागितला की इतके विद्यार्थी NSS किंवा एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट झाले होते, हा आकडा पटकन आला पाहिजे. किती शिक्षकांनी सहभाग घेतला, किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्याचा एक डिटेल्ड अहवाल अलॉंग विथ फोटोग्राफ्स अँड अटेंडन्स जर मागितले तर ते अटेंडन्स पण तयार असले पाहिजे. हे कुठून मिळालं मला, तर दिस इज गिव्हन ऑन द नॅक्स वेबसाईट इन देअर SOPs. प्रॉब्लेम काय आहे, आपण जाऊन वाचत नाही, ते वाचलं पाहिजे. तर मी 2 प्रकारची उदाहरणं तुम्हाला दिलेली आहे. एकामध्ये क्वालिटेटिव्ह प्रश्न आहे, त्याच्यावर तुम्ही विचार केला की आपल्या महाविद्यालयामध्ये काय प्रोसेस आहे आणि त्यानुसार तुम्ही एव्हिडन्स कलेक्ट करायला सुरुवात केली. दुसरा क्वांटिटेटिव्ह प्रश्न पाहिला आपण, ज्याच्यामध्ये नॅकने तुम्हाला सांगितलं आहे की त्यांना काय पाहिजे, त्यानुसार तुम्ही डॉक्युमेंटेशन तयार करायला सुरुवात केलं. तिसरा प्रश्न आहे की नॅकने सांगितलं आहे की त्यांना काय अपेक्षित आहे, पर्स्पेक्टिव्ह प्लॅन.
परंतु तो प्लॅन कसा जनरेट करायचा, तुम्ही केला आहे की नाही केला आहे, किती ड्युरेशनसाठी केला आहे, हे तुमच्याकडे असलं पाहिजे. ती प्रोसेस काय पर्स्पेक्टिव्ह प्लॅन डेव्हलप करण्याची, तो जरा वेगळा भाग आहे. आपण त्याच्यावर न बोलता पुढे जाऊ. पण या पर्स्पेक्टिव्ह प्लॅनचा थोडक्यात अर्थ असा आहे की असेसमेंट पिरियड मधले 5 वर्ष आणि किमान त्याच्या पुढचे 5 वर्ष, ते आपण ऐकलेलं होतं ना, आदरणीय डॉक्टर नरेंद्र जाधवांनी विजन 2020 तयार केलेलं होतं. सॉरी, अब्दुल कलामांनी विजन 2020 तयार केलं. भारत 2020 पर्यंत स्वतःला 2020 पर्यंत कुठे पाहतं स्वतःला. सो दॅट डॉक्युमेंटेशन वॉज अ विजन डॉक्युमेंट, दॅट प्लॅनिंग. आणि त्या प्लॅनिंगला आपण पर्स्पेक्टिव्ह प्लॅन म्हणू की आम्हाला वोकेशनल कोर्सेस इंट्रोड्यूस करायचे आहेत, इतके वोकेशनल कोर्सेस इंट्रोड्यूस करायचे आहेत, आम्हाला आयसीटी बेस्ड टीचिंग कडे जायचं आहे, आम्हाला युजीसी केअर लिस्टमध्ये किंवा रिकॉग्नाइज्ड लिस्ट ऑफ जर्नल्समध्ये पब्लिकेशन्स वाढवायचे आहेत, मला इतकी कन्सल्टन्सी द्यायची आहे, मला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आयसीटी बेस्ड इन्फ्रास्ट्रक्चरची वाढ करायची आहे, आय वॉन्ट टू ऑगमेंट द नंबर ऑफ क्लासरूम इन प्रपोर्शन टू द नंबर ऑफ स्टुडंट्स दॅट आर देअर इन माय इन्स्टिट्यूशन, maybe I want to strengthen my student support system, that is the grievance redressal cell is there, maybe I want to carry out the financial audits in a more significant and efficient way, I want to ensure that my campus becomes a green campus. असे आपले काही पर्स्पेक्टिव्ह प्लॅन असतील, ते टाइम बाउंड असतील, ते मेजरेबल असतील, ते अटेनेबल असतील, हा सगळा भाग आहेच. पण हे पर्स्पेक्टिव्ह प्लॅन अचीव्ह होतात आहे किंवा नाही होतात आहे, हे जिथे नोंदवलं जातं त्याला आपण ATR म्हणजे ऍक्शन टेकन रिपोर्ट म्हणतो. सो यू हॅव प्लॅन्स विथ यू, दॅट इज ऑल राईट, बट इफ दोज प्लॅन्स आर नॉट इम्प्लिमेंटेड, दॅट इज बॅड. So you have to take a note of the implementation or the actions of planning, आणि त्या डॉक्युमेंटला आपण म्हणतो ATR. तर इथे आपण पाहतो आहोत की एक प्लॅन जनरेट केलाय, पण त्याची नोंद ठेवण्यासाठी दुसरा रेकॉर्ड जनरेट झाला, ज्याला आपण ATR म्हणतो आहोत, ऍक्शन टेकन रिपोर्ट म्हणतो आहोत. दॅट यू हॅव टू अपलोड ऑन द इन्स्टिट्यूशनल वेबसाईट, आणि जी केस स्टडी आपल्याला या प्रश्नामध्ये मागितली आहे त्याच्याशी रिलेटेड एव्हिडन्सेस सबमिट करायचे आहेत. तर हे 3 प्रकारचे प्रश्न झाले. आणि शेवटी 4थ्या प्रकारचा प्रश्न जो आहे, जो मी इथे प्रेझेंट करतो आहे, तो क्रायटेरियन 7चा प्रश्न आहे. हिअर दे आर टॉकिंग अबाउट एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस अँड सस्टेनेबिलिटी. 5 मार्काचा हा प्रश्न आहे. आणि हिअर दे आर आस्किंग द इन्स्टिट्यूशन हॅज फॅसिलिटीज फॉर अल्टरनेट सोर्स ऑफ एनर्जीज अँड एनर्जी कन्झर्वेशन. ऑफकोर्स डॉक्टर सप्रे सेड दॅट वी हॅव बीन टॉकिंग अबाउट दिस सोलर एनर्जी स्टफ एक्सेट्रा. पण आपण त्याच्यावर नाही बोलणार आहोत. आपण म्हणणार आहोत की डॉक्युमेंटेशनचा एक वेगळा प्रकार इथे पाहायला मिळतो. काय आहे तो? तर प्रश्न विचारतात की यापैकी कोणकोणते ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत. सोलर एनर्जीचा वापर करत आहात का, बायोगॅस प्लांटचा करत आहात का, व्हीलिंग टू ग्रिड करत आहात का. म्हणजे जर सोलर पॅनल असेल तर त्याचा काही प्रमाणात एनर्जी तुम्ही वापरता, उर्वरित एनर्जी तुम्ही इलेक्ट्रिसिटी बोर्डला देत असतात. दॅट इज कॉल्ड एज व्हीलिंग टू द ग्रिड. व्हीलिंग इन आणि व्हीलिंग आउट असे 2 कॉन्सेप्ट असतात. वी आर नॉट गोइंग टू डिटेल्स ऑफ दॅट. मग सेन्सर बेस्ड एनर्जी कन्झर्वेशन म्हणजे व्यक्ती आला तर लाईट सुरू होतात, व्यक्ती गेला आपोआप लाईट बंद होतात. एलईडी बल्बचा वापर करता का. मग यापैकी तुमच्याकडे जे ऑप्शन्स असतील त्यापैकी ऑप्शन्स तुम्ही निवडता, आणि अकॉर्डिंगली व्हॉट यू हॅव टू प्रोव्हाइड एज एव्हिडन्स इज जिओ टॅग्ड फोटोग्राफ्स. पुन्हा एकदा शब्द आला, जिओ टॅगिंग ऑफ द फोटोग्राफ्स. मग बिल्स असतील, काही पत्रव्यवहार तुम्ही केला असेल त्या कंपनीशी, इलेक्ट्रिसिटी बोर्डशी केला असेल, इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी झालं याचा पुरावा म्हणून तुम्ही इलेक्ट्रिसिटीचे बिल्स इथे देणार आहात. आणि पुन्हा मग जेव्हा एसओपी मध्ये तुम्ही पाहतात तर तिथे एसओपी मध्ये लिहितात की डिझेल जनरेटरचा वापर हा पर्यायी इलेक्ट्रिसिटीचा सोर्स म्हणून, एनर्जीचा सोर्स म्हणून नाही बघता येत, कारण त्याच्यामुळे तुम्ही एक फॉसिल फ्युएल वापरता आहात, त्याच्यामुळे तुम्ही पोल्युशन क्रिएट करता आहात. तर हा काही अल्टरनेटिव्ह सोर्स असू शकत नाही, हे सुद्धा ते नमूद करतात. बिकॉज दे माइट हॅव रिअलाइज की काही लोक डिझेल जनरेटरचा ऑप्शन इथे सांगत असतात की आमच्याकडे अल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ एनर्जी आहे. तर तसं चालणार नाही, हेही ते इथे नमूद करतात. म्हणजे थोडक्यात व्हॉट आय हॅव टू टेल यू इज दॅट ऑलमोस्ट एव्हरीथिंग इज क्रिस्टल क्लिअर as far as the whole process of NAC assessment is concerned. So I deliberately included this 712, this question over here, कारण इथे डेटा टेम्पलेट नाही, इथे कोणतीही एक्सेल शीट नाही, इथे यू हॅव टू चूज द राईट ऑप्शन. सो अशा 4 प्रकारचे प्रश्न आपल्याला नॅकच्या मॅन्युअल मध्ये पाहायला मिळतात. सिन्स वी वर टॉकिंग अबाउट द जिओ टॅगिंग ऑफ द फोटोग्राफ्स, लेट अस सी व्हॉट यू कॅन डू एज फार एज जिओ टॅगिंग इज कन्सर्न. वाय जिओ टॅगिंग इज देअर? बिकॉज पीपल इन जनरल दे डू नॉट ट्रस्ट यू. पहा, खूप सामान्यपणे समाजामध्ये आपल्याला म्हणतात प्राध्यापकांना किती पगार असतो. सो दे आर आईंग ऑन युअर सॅलरी अँड बिकॉज दे डू नॉट ट्रस्ट अस. तर त्याचप्रमाणे ह्या असेसमेंट एजन्सीज पण आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये ट्रस्ट करत नाही, त्यांचा आपल्यावर विश्वास नाही. त्यांना वाटतं की तुम्ही जे फोटोग्राफ ही माझ्या महाविद्यालयाची प्रयोगशाळा म्हणून देतात, कदाचित ते दुसऱ्याची महाविद्यालयाची प्रयोगशाळा पण असू शकेल.
I tell you an example. There is a college in Mumbai, and that college is very famous and very good college, and that Sanstha is also very good. That organization is very good. And when the IQC coordinator from that college called me up after their peer team visit, she told that the peer team asked for the stock register. And the purpose of asking for the stock register was they wanted to see if the computers have been entered in the stock register or not, the major equipment have been entered into stock registered or not. आणि त्याचं कारण काय होतं, ते म्हणाले की तुमची संस्था ही खूप मोठी आहे आणि या मोठ्या संस्थेमध्ये आणि असं आम्ही ऐकलेलं नाही, परंतु दुसऱ्या संस्थेमध्ये काय करतात की जेव्हा नॅकची पीअर टीम येणार असते तेव्हा इथले इक्विपमेंट उचला, तिकडे पाठवून द्या, इथले कॉम्प्युटर उचला, त्या कॉलेजमध्ये पाठवा, त्यांची नॅक झाली की इकडचे उचला, दुसऱ्या कॉलेजमध्ये पाठवा. सो दे आर अवेअर ऑफ ऑल दीज मॅल प्रॅक्टिसेस अँड देअरफॉर दे डू नॉट ट्रस्ट अस. आणि म्हणून ते म्हणतात जिओ टॅग करा. हे तुमच्याकडे होतं ना, तर मग त्याला जिओ टॅग करा, हे तुमच्याकडे आहे असं लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड म्हणजे जिओग्राफिकल लोकेशन वरनं सिद्ध झालं पाहिजे. सो व्हॉट यू नीड टू डू इज प्रॉब्ली यू कॅन हॅव अ डिजिटल कॅमेरा ऑफ युअर ओन इन युअर इन्स्टिट्यूशन. आम्ही जेव्हापासून ही नवीन मेथोडॉलॉजी सुरू झाली, इनफॅक्ट 4-5 वर्ष झाले, earlier we used to give the contract of photography to an outside professional photographer, but then we realized that we need to become self reliant. We are also going for autonomous status as well. So आम्ही सेल्फ रिलायंट होण्याचा प्रकार जो आम्हाला लक्षात आला तो अगदी फोटोग्राफर पासून केलाय. आम्ही आमच्या एक नॉन टीचिंग एम्प्लॉईला फोटोग्राफी मध्ये ट्रेन केलं. वी बॉट अ डिजिटल कॅमेरा फॉर हिम आणि त्याच्याकडे कोणताही कार्यक्रम असला की रिटर्न रिक्वेस्ट गोज टू हिम की उद्या अमुक अमुक कार्यक्रम 11 वाजता आहे, त्याच्या रजिस्टरमध्ये नोंद होते, ही इज देअर टू टेक द फोटोग्राफ्स. हे करत असताना प्राचार्यांचा मोबाईल पण त्याच्याकडे असतो. त्या डिजिटल कॅमेरामध्ये जीपीएस लोकेशन ऑन करायचं आहे. मोबाईलमध्ये जीपीएस लोकेशन अनेक वेळा आजकाल ऑन नाही केलं तरी तो डिटेक्ट करतो. ऑन असेल तर उत्तम. मग त्याच्यानंतर फोटोग्राफ घ्यायचे आहेत, ते फोटोग्राफ आपल्या सिस्टमवर कॉम्प्युटरवर सेव्ह करायचे आहेत. मोबाईलमध्ये ओपन कॅमेरा नावाचं एक ऍप आहे आणि अशा पद्धतीचे अनेक ऍप आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फोटोग्राफ घेतलं की वरती ते फोटोग्राफ कुठे घेतलाय, किती तारखेला, किती वाजता घेतलाय, लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड काय आहे, तुम्ही तिथे कॅप्शन पण देऊ शकता, परामर्श मीटिंग, नॅक वर्कशॉप अँड सो ऑन. मग हे कॉम्प्युटरमध्ये टाकल्यानंतर यू जस्ट हॅव टू एन्श्योर की लोकेशन्स याच्यामध्ये सेव्ह झाले आहेत का. तर त्या फोटोवर जर तुम्ही गेलात, राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर प्रॉपर्टीज मध्ये जा आणि प्रॉपर्टीज मध्ये गेल्यानंतर या डिटेल्स टॅबवर क्लिक कराल तर इथे जीपीएस डिटेल्स मध्ये लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड दिसतात. इफ दिस इज देअर यू आर वेल ऑफ. तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. अशा पद्धतीचे फोटोग्राफ सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. नाउ सेकंड इम्पॉर्टंट थिंग इज एज फार एज डॉक्युमेंटेशन इज कन्सर्न इज आपल्या कमिटीजचे डॉक्युमेंट्स जे असतात. अनेक कमिटीज असतात आपल्या कॉलेजमध्ये. सो नीड टू एन्श्योर दॅट यू हॅव ऍक्च्युअली constructed the committees as per the guideline. त्याचे चेअरमन किंवा कोऑर्डिनेटर किंवा सेक्रेटरी किंवा मेंबर्स हे कोण असतील, तर त्या काही गाईडलाईन्स, स्टॅट्युटरी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत आपल्या, त्या आयक्यूसीच्या असो, त्या सीडीसीच्या असो, त्या ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलच्या असो, मे बी फॉर सेल्फ ऑफ प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरॅसमेंटच्या असो, तर ते गाईडलाईन्स प्रमाणे त्याचं कॉम्पोजिशन असलं पाहिजे. त्याचे ऑब्जेक्टिव्ह लिहिलेले असावेत. पण तिसरी गोष्ट इथे खूप महत्वाची आहे, रेकॉर्डिंग द मिनिट्स ऑफ द मीटिंग्स. इथे आपण चुकतो. People write the meetings minutes in very haphazard way and they write anything. Meeting was conducted on such and such date and it was decided, vote of thanks, signature. So you have to follow that particular protocol as far as recording of the minutes of meeting is concerned. Firstly release a notice of the meeting with proper agenda mentioned. काय होतं, अनेक वेळा लोक मीटिंगला येतात and they do not participate in the meeting just because they were not been made aware of the agenda beforehand. लोकांना आधी माहिती पाहिजे की आजच्या मीटिंगचा विषय काय असणार आहे, सो दॅट दे विल कम प्रिपेअर्ड. So agenda should be on notice. Second thing is when you start the meeting, you write the venue, you write the time, you write the date, etc. Then the people who were present, the people who could not remain present, then you would also be interested in the review of the earlier meeting, magil बैठकीचा वृत्तांत किंवा आढावा. And then after you start with the proceeding of the meeting, the first point, then the resolution, कोणी propose केलं, कोणी second केलं, and so on. Then distribution of the responsibilities, जर तिथे काहीतरी डिसिजन्स होत असतील तर कोणाची जबाबदारी असेल, डेडलाईन्स ठरल्या पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं झाल्यानंतर समिंग अप किंवा समराईज करणे होल मीटिंगला, आणि पुढे काय करावं लागणार, या मीटिंग मधनं काय साध्य झालं हे समराईज करणे. लास्टली वोट ऑफ थँक्स
आणि हे सगळं केल्यानंतर मिनिट्स ऑफ मीटिंग्स तयार होत असतात. मग ऍक्टिव्हिटीज घेतल्यानंतर कदाचित काही फोटोग्राफ्स जनरेट होतील, न्यूजपेपरच्या क्लिपिंग्स होतील. हे सगळं सांभाळून ठेवलं पाहिजे. आमच्याकडे एक पद्धत आहे की व्हॉट एव्हर न्यूज क्लिपिंग्स आर देअर, रोज ते लायब्ररीचा व्यक्ती तो कात्रण काढतो आणि तो लावत असतो. फोटोग्राफ्स कार्यक्रम झाला की ते लायब्ररीमध्ये श्री कटके आहे त्यांच्याकडे पोचतात आणि त्याच दिवशी ते त्यातले रिलेव्हंट जे IQAC ला रिलेव्हंट असतात ते संगीता खरात IQAC कडे आपोआप सॉफ्ट कॉपीज मध्ये येत असतात. सो यू हॅव टू हॅव अ सिस्टम इन प्लेस. बट आता या सगळ्या डॉक्युमेंटेशनला सप्लिमेंट करणारी आणि कॉम्प्लिमेंट करणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे महाविद्यालयाची वेबसाईट, विच आय एम अफ्रेड की आपल्यामध्ये अजून ती सवय निर्माण झालेली नाही की वी वुड सी इट ॲज आवर ब्रँड. आपण आपल्या वेबसाईटला ब्रँड म्हणून बघू. त्यामुळे बहुतेक महाविद्यालयांची वेबसाईट ही फक्त नॅक येत असतानाच अपडेट होते आणि नंतर ती अपडेट होत नाही. मुद्दाम हा फोटो मी इथे टाकलेला आहे आणि या फोटोमध्ये असं दाखवलंय की हे माकड आरशामध्ये बघत आहे. मी आपण माकड आहोत असं म्हणत नाहीये, पण मी कोणत्या गोष्टीवर जास्त आय वॉन्ट टू थ्रो सम लाईट इज ऑन दिस मिरर. Just like when you look into mirror, you see yourself and you start grooming yourself, माझे केस तर ठीक आहे and so on. Similarly, when you would start visiting your website, then you would start to design and develop your website. आणि मग मी असं म्हणतो की if you would not visit your institutional website, who would else? जर तुम्हीच तुमच्या वेबसाईटवर जाऊन बघणार नाही तर दुसरे कशाला बघतील? आपण बघू तेव्हा तर आपल्याला कळेल की याच्यावर काय कमी आहे, काय जास्त आहे. सो इट इज अ रिफ्लेक्शन ऑफ युअर इन्स्टिट्यूशन. जसं आपण बायोडेटा, रेझ्युमे किंवा करिक्युलम वायटी बद्दल बोलतो की त्याच्यामध्ये बघितल्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटी बद्दल आपल्याला समजतं, त्याच्या अकॅडमिक्स बद्दल कळतं, तसंच आपल्या महाविद्यालयाची वेबसाईट पाहिल्यानंतर त्या महाविद्यालयाबद्दलची आपल्याला माहिती मिळते, त्याच्या रेप्युटेशन बद्दल आपल्याला माहिती मिळते. आणि आता आपण या महाविद्यालयाच्या वेबसाईटला वी हॅव स्टार्टेड टू लुक इट ॲट विथ रिस्पेक्ट टू द डॉक्युमेंटेशन. कारण याच्यावर आपण वेगवेगळे टॅब्स डेव्हलप करणार आहोत. नॅकचा टॅब असेल, IQACचा टॅब असेल, फीडबॅकचा टॅब असेल, DVV डेटा असेल, लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम फॉर एक्झाम्पल मूडल, कॅनव्हास, गुगल क्लासरूमच्या लिंक्स असतील, पॉलिसीज अँड प्रोसिजर्स असतील, कोर्स आउटकम्स वगैरे असतील. तर अशा पद्धतीने आपल्या वेबसाईटला आपल्याला अपडेटेड ठेवावं लागणार आहे. काही एक्झाम्पल्स देतोय. दिस इज रामकृष्ण मोरे आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेज आकुर्डी पुणेज टॅब ऑफ IQAC चा टॅब आहे हा. त्यांचं एक साधारण 1 वर्षापूर्वी नॅक झालेलं आहे आणि त्यांच्या या IQACच्या टॅबमध्ये AQRचे रिपोर्ट्स, SSR रिलेटेड डॉक्युमेंट आहे, IIQA एक्सटेंडेड प्रोफाईल, क्रायटेरियन 1, क्रायटेरियन 1चा 1.1.2. तुम्ही याच्यावर क्लिक कराल तर 1.1.2 ची सपोर्टिंग PDF फाईल्स तुम्हाला मिळतील. उजव्या हाताला पाहिलं तर डॉक्युमेंट्स अपलोड करायची एक छानपैकी इथे पद्धत दिलेली आहे. तर डॉक्युमेंट्स मागायला जावं लागत नाही, त्यांना सांगायचं की वेबसाईटवर अपलोड करा, ते अपलोड करून देतील. एक दुसरी वेबसाईट मी आज इथे ऍड केली आहे, ती आहे तेजपूर युनिव्हर्सिटी आसाम. दिस इज अ सेंट्रल युनिव्हर्सिटी रँकिंग 5 इन NIRF ऑफ इंडिया. वंडरफुल युनिव्हर्सिटी. मी तेजपूरच्या या युनिव्हर्सिटीमध्ये काही काळ राहिलो पण आहे, काही दिवस राहिलो आहे. त्यांच्या वेबसाईटवर इफ यू हॅव अ लुक ॲट द वेबसाईट, यू सी त्यांच्या वेबसाईटच्या खालच्या भागामध्ये हाऊ मच इन्फॉर्मेशन इज देअर ऑन दिस वन वेबसाईट. ऑफकोर्स ती युनिव्हर्सिटी आहे, पण आपण पण इतकी इन्फॉर्मेशन ठेवू शकतो. तेजपूर युनिव्हर्सिटी ऍक्ट 93, रिझल्ट फ्रेमवर्क डॉक्युमेंटेशन, ऍक्शन प्लॅन 17/17, डिटेल्स ऑफ वेकंट पोझिशन, UGC फॅक्ट शीट, PhD scholars data as per UGC format, online recruitment portal, proposed draft of inquiry in higher education, annual reports, annual accounts, budget estimates, NRF 2020, NRF 2019, NRF 2018, UGC Care Journal East Zone, holiday list, central library, intranet, emergency medical duty, what not, the e-content, national knowledge network, CEC, Sakshat, software downloads, everything, almost everything is there on this one website. So this is that example that I'm talking about. Your website should be speaking about the, मी जेव्हा म्हणतो की तेजपूर युनिव्हर्सिटी इज 5th in NIRF as far as central university is concerned, then त्यांच्या त्या वेबसाईटकडे पाहून असं वाटतं आपल्याला. Now these are the snapshots of the library of my college, Sangamner College. So criterion 4 मध्ये विचारलं, you should be having a library portal. So you see how much information is there on the library page of Sangamner College. You are having Enlist, Inflibnet logging thing is there. E-books are uploaded over there. The newspaper clippings of my institutions are there.
thesis and dissertations are there. Institutional repository is there where there are book covers of teachers of my college are there. Audio recordings of the some professors are there. Then there are hastalikhit manuscripts असतात पूर्वीचे संस्कृत डिपार्टमेंटचे, ते स्कॅन करून टाकलेले आहेत. OPAC is there, so there are open access things over here. Their links are there. Then you can see this is the OPAC of my institution, that is also there. See, the students can log in into OPAC and see whether the book they want to look into, the author they want to look into, it is available in library or not. So these are some of the features that I'm talking about as far as the institutional website is concerned. But then to have all this system in place, you need to have a very strong backup system with you. मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे. So whether it is cloud, whether it is Google Drive, whether it is OneDrive, etc., have that backing up system. And I have been using this Google Drive. आता लोक घाबरले असतील कदाचित की इतकं सगळं करायचं, इतकं डॉक्युमेंटेशन, हे इकडे पडलंय ते तिकडे पडलंय, कसं करायचं. अजिबात घाबरायचं नाही. मी काय केलं आता तुम्ही बघा, माझ्या गुगल ड्राईव्ह मध्ये, IQACच्या गुगल ड्राईव्ह मध्ये 7 क्रायटेरियाची 7 फोल्डर्स केलेली आहेत. अशा अनेक फोल्डर्स आहेत. फक्त मी IQACच काम करतो असं नाही. यू कॅन सी माय टॉक्स ॲट रामानुजन कॉलेज दिल्ली. परामर्शचा एक फोल्डर वेगळा आहे. तर परामर्शचे डॉक्युमेंटेशन परामर्शमध्ये, रामानुजन कॉलेज दिल्लीचं डॉक्युमेंट NRFचं त्याच्यामध्ये, LOIचे डॉक्युमेंट जुने याचे पडलेले आहेत ते त्या फोल्डरमध्ये. सो सिमिलरली NAC 4th सायकलचे डॉक्युमेंटेशन माझे इथे पडणार आहे. क्रायटेरियन 1 मध्ये डेटा शीट त्याची पडलेली आहे. नाउ दिस डेटा शीट आय हॅव शेअर्ड विथ द कोऑर्डिनेटर्स अँड मेंबर्स ऑफ क्रायटेरियन 1. तेव्हा ते त्यांच्याकडे अपडेट करतात डॉक्युमेंट, आणि ते डॉक्युमेंट मला ईमेल करत नाही, ते माझ्याकडे प्रिंट आउट आणत नाही. दे डू नॉट डू एनी सच थिंग्स. Whatever they update here, it is automatically reflected in the Google Drive of IQAC. तर ते अनावश्यक ईमेल मध्ये करण्याचे प्रयत्न, अनावश्यक कागद, हे सगळं वाचतं. सिमिलरली आपले जे कम्युनिकेशन्स असतात हे टार्गेटेड नसतात. म्हणजे एखादी नोटीस लागते किंवा एखादी ईमेल कॉलेजकडनं जाते, तर इररिस्पेक्टिव्ह ऑफ ती माझ्या महत्वाची आहे की नाही आहे, ती सगळ्यांनाच जात असते. नॉन ग्रँटचे टीचर्स असतात, त्यांना कॅश प्रमोशन्सच्या नोटिसेस जात असतात, त्याला काहीच करायचं नाहीये कॅशचं. तर मग आपल्याला टार्गेटेड डिलिव्हरी ची नोटीस, क्रायटेरियन 7 ची नोटीस ही क्रायटेरियन 7 कडेच गेली पाहिजे किंवा त्या संबंधी लोकांकडे गेली पाहिजे. क्रायटेरियन 6 मध्ये आपल्याला अकाउंटंट टाकता येईल का कॉलेजचा, म्हणजे त्याच्याकडनं इन्फॉर्मेशन त्याच ठिकाणी येणार आहे आणि हे आपसामध्ये शेअर होत राहणार आहे, त्या लोकांमध्ये शेअर होत राहणार आहे. सो एट द एंड आय वुड से दॅट फॉर डुईंग दिस डॉक्युमेंटेशन at smoothly or with efficiency, you need to have very good planning. चांगला भरपूर वेळ पाहिजे. त्यामुळे ओव्हरबर्डन्ड IQAC कोऑर्डिनेटर आणि ओव्हरबर्डन्ड ह्युमन रिसोर्स आपल्याला चालणार नाहीये. कंटिन्युअस आणि कन्सिस्टंट वर्क करावं लागणार आहे, सातत्यपूर्ण काम करावं लागणार आहे. आपल्यामध्ये समन्वय खूप चांगला असला पाहिजे, त्याच्यासाठी कम्युनिकेशन खूप चांगलं असलं पाहिजे. आणि टू समराइज, आय वुड से दॅट this whole documentation that we are talking about is the backbone of SSR. हा आपल्या या डॉक्युमेंटेशन प्रोसेसचा कणा आहे. नॅकच्या मॅन्युअल साठी हा कणा आहे. आपले SOPs नॅकने दिलेले आणि DVV टेम्पलेट्स वारंवार वाचावे. सगळी सिस्टम ऑर्गनाइज केली पाहिजे, नीटनेटकेपणा असला पाहिजे. अँड इफ दिस इज देअर, एकदा सगळे डॉक्युमेंटेशन तयार झाल्यावर गो फॉर IIQA, गो फॉर SSR सबमिशन, अँड आय एम शुअर that you will succeed in your venture of accreditation and assessment. So with all the best wishes, I take this opportunity to thank Honorable Dr. Vijay Joshi sir, Dr. Pabrekar sir of RUSA Maharashtra, Dr. B.D. Bhole and Dr. Deepak Nanavre for helping me in making this presentation, and all the participants of this workshop and organizers. Thank you very much. Thank you, Dr. Pingde sir, Thank you, for sir. your wonderful and informative session. So you illustrated very well the different aspects of NAC, and in that, what is the transparency, accountability, and reliability that is required for NAC. How to prepare the documentation, how to keep its record, how to name the files, how to retrieve the files, how to keep our data safe. All these important aspects you illustrated very well in dual language, so that we can understand it very well. So it is supported by your PowerPoint presentation,
and we understood it very well. Thank you very much, sir, for your session. It was my pleasure, sir. Now- Thank you. Now I request Dr. Vijay Joshi, sir. Dr. Vijay Joshi, sir, was a former joint director in charge at RUSA. He is now chief consultant at RUSA, Mumbai. He was former principal of Somaiya College. He is active researcher, academician, and academic administrator. So I please request Dr. Vijay Joshi, sir, please start your session. Thank you. धन्यवाद. मला असं वाटतं माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय सर. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय ना? Yes, sir. Yes, sir. Yes. थँक्यू. महाविद्यालयाचे प्राचार्य देशमुख सर, जॉईंट डिरेक्टर गायकवाड सर, इंदुलकर सर, माझे 2 सहकारी ज्यांनी आता आपल्याला अत्यंत उत्तम पद्धतीने मार्गदर्शन केलं, अशा सप्रे मॅडम आणि श्रीहरी पिंगळे, जे मयूर वटकर सर आहेत ते सगळं कोऑर्डिनेट करतायत, आणि तंत्रज्ञान पाहणारी मंडळी. मित्रो, आजूबाजूला बाहेर प्रचंड मोठं थैमान मृत्यूचं चाललेलं आहे. आपण पॅन्डेमिक मध्ये आहोत. त्याचबरोबर आपल्याला इतर अनेक गोष्टी समोर आपल्या येत आहेत. मी माझ्या लॅपटॉप मधनं सुद्धा आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. सध्या मी मोबाईल मध्ये आहे. मी लॅपटॉप माझा जर का जॉईन झाला तर आपल्याला माझं प्रेझेंटेशन सुद्धा बघता येईल. मला असं वाटतं माझा लॅपटॉप सुद्धा जॉईन झालेला आहे. तर मी इथे म्यूट करतो, दोन्ही चालू ठेवतो, कारण एकाने दगा दिला तर दुसरा मला वापरता येईल, तेव्हा माझे दोन्ही चालू ठेवावेत अशी मी विनंती करतो. मला माझं प्रेझेंटेशन हे करता येईल का? Oh, sir. Allow me to unmute. Yes, sir. I have joined with a laptop also. Please allow my laptop to unmute. Okay, sir. Thank you. Okay, sir. Thank you. So now I will be sharing my तर आपण ह्याच्या आधी खूप 2 चांगल्या संवादकांनी आपल्याला नॅकच्या एकंदरीत प्रक्रिया माहिती दिली आहे. आणि या सगळ्या पॅन्डेमिक मध्ये आपण एकत्रित या अत्यंत एका व्हर्च्युअल स्पेस मध्ये, आभासी जगतात खूप दूर असलो तरी खूप जवळ आहोत, आणि उच्च शिक्षण संबंधीचा विचार आज आपण करतो. आपला दर्जा कसा, एका महत्वाच्या महाविद्यालयाचं, जे महाविद्यालय त्या विभागातलं एक महत्वाचं महाविद्यालय, त्या महाविद्यालयाने या सगळ्याची धुरा सांभाळले, रामकृष्ण महाविद्यालय. मला असं वाटतं की त्या विचार करण्यासाठी हा सगळा घाट आपण घातलेला आहे. आणि मला असं वाटतं त्यासाठी आपल्याला एक समज द्यावं लागेल, आपल्याला माहिती करून घ्यावं लागेल. आणि म्हणून माझ्या प्रेझेंटेशनचं नाव मी क्वालिटी कल्चर अंडरस्टँडिंग इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल असं दिलेलं आहे. आपल्या दुर्दैवाने आपण इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल ही संकल्पना आपल्याला फारशी समजलेली नाही. आपण ती आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीने रुजवू शकलो नाही, आणि आपण ती समजवून घेतली नाही. नॅकच्या आणि बऱ्याच गोष्टींमध्ये फरक पडला, आणि आपल्या दर्जामध्ये सुद्धा सुधारणा होत गेली. आणि आपल्या महाविद्यालयांना 1ली सायकल, 2री सायकल, 3री सायकल असं म्हणून मानांकन बऱ्याच महाविद्यालयांना मिळाली. आणि ह्या सगळ्यांमध्ये एक जी व्यवस्था आपल्याकडनं नॅकने अपेक्षा केली होती ज्या व्यवस्थेची, ती म्हणजे आपल्याला इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल याची निर्मिती करायला पाहिजे, आणि त्याच्या माध्यमातून आपल्या महाविद्यालय नॅकच्या करणे. पण आपण सगळेच भारतीय हे कर्मकांड करण्यामध्ये खूप एक्सपर्ट असतो.
म्हणजे त्या विषयाची समज न करता केवळ काहीतरी एक गोष्ट जी अपेक्षित आहे ते करणं आणि तत्वमशीपासून लांब राहणं, अशा पद्धतीची कर्मकांड आपण करत असतो. आणि मला असं वाटतं आपण सुद्धा आता नॅक मूल्यांकन, नॅक मानांकन हे एक रिच्युअलिस्टिक एपिसोडिक भाग आहे की काय, अशा पद्धतीचं वातावरण मला असं वाटतं आहे. महाराष्ट्रामध्ये उच्च शिक्षण खूपच अग्रेसर आहे. उच्च शिक्षणाच्या दृष्टीने महाराष्ट्र खूप अग्रेसर आहे, दर्जाच्या दृष्टीने अग्रेसर आहे. पण या सगळ्यांमध्ये जर का इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल ही संकल्पना आपण मुळापासून समजून घेतली आणि या संकल्पनेचा विचार आपण जर का आपल्या महाविद्यालयांमधून रुजवला, तर मला असं वाटतं ज्या वेगाने आपलं महाराष्ट्र प्रगती करतोय त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने आपल्याला पुढे जाता येईल. आणि म्हणून माझं इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल समजून घेण्यासाठी क्वालिटी कल्चर, इंटरनल क्वालिटी अश्युरन्स, अंडरस्टँडिंग इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल अशा माझ्या संभाषणाचा विषय आहे. मित्रो, आपल्या सगळ्या उद्योग जगतांमध्ये, आपल्या सगळ्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जिथे प्रॉफिट हा मोटिव्ह आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सगळ्या इंडस्ट्रीज आपला प्रॉफिट बघतात, ज्याला बॉटम लाईन असं म्हणतात, त्या सगळ्या व्यवस्थांमध्ये जेव्हा दर्जाच्या विषयीच्या संकल्पना आल्या तेव्हा अनेक संकल्पना दर्जाच्या त्या ठिकाणी रुजल्या, अस्तित्वात आल्या. त्यातल्यापैकी काही संकल्पनांचा उहापोह या ठिकाणी मी करू इच्छितो. ही इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलची संकल्पना ह्याच पद्धतीने, ह्याच दर्जाच्या मुवमेंट मधनं आलेली संकल्पना आहे आणि म्हणून ते आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. क्वालिटी सर्कल याचा अर्थ काय, तर एकीने आपल्या सगळ्या उत्पादनाच्या प्रक्रियेचा विचार करून त्या प्रक्रिया सुधारण्यासाठी एखादं सोल्युशन काढणं आणि प्रक्रिया अधिकाधिक सुधारणं याच्यासाठीचा विचार करणारं एक सर्कल, याला क्वालिटी सर्कल असं म्हणतात. ते पहिल्यांदी आपल्या प्रक्रियांमध्ये त्रुटी असतील आणि मग त्या त्रुटींचं विश्लेषण केल्यानंतर त्या भरून कशा काढता येतील याच्यासाठी त्याचं उद्बोधक असं सोल्युशन सुद्धा सुचवतात. आणि हे सोल्युशन अगदी प्यून पासून तर त्यांच्या जनरल मॅनेजर पर्यंत कोणीही सुचवू शकतो, अशा पद्धतीचं ओपन वातावरण या क्वालिटी सर्कलमध्ये असतं. जॅपनीज संकल्पना आली, ती कायझन ही संकल्पना आली, तिथे हेच आहे. त्या व्यवस्थेमध्ये असलेली सगळी मंडळी एकत्र बसतात आणि प्रत्येक प्रक्रियेमध्ये सातत्याने बदल कसे घडवून आणता येतील आणि या प्रक्रिया अधिकाधिक चांगल्या कशा होतील याचा विचार कायझन मध्ये केला जातो. छोटे छोटे बदल, परंतु सातत्यपूर्ण असे बदल, पॉझिटिव्ह चेंजेस हे कायझन करतं. यामध्येही सगळी मंडळी एकत्र येऊन प्रश्नांचा विचार करून त्यामध्ये काही सुचवतात. त्या पुढची संकल्पना आली ती म्हणजे सिक्स सिग्मा, ज्याच्यामध्ये डिसिप्लिन आणि स्टॅटिस्टिक्सच्या आधारावरती, डेटा ड्रिव्हन अशा आधारावरती आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधली जातात. आपल्याला एक लक्षात येईल या सगळ्या प्रक्रिया, या तिन्हीच्या तिन्ही प्रक्रिया किंवा TQM, टोटल क्वालिटी मॅनेजमेंट अशा नावाची पण एक संकल्पना आहे. या सगळ्या प्रक्रिया एक सायक्लिक पद्धतीने सगळा विचार करतात, हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे पहिल्यांदी आपल्या सगळ्या एम्प्लॉईजना ते एकत्र करतात, त्यांच्याकडनं प्रश्नांची यादी, आपल्या प्रक्रियांमध्ये कोणत्या त्रुटी आहेत त्याची यादी काढली जाते आणि मग त्याच लोकांना त्याच्यावरती काय उपाय करता येईल याची विचारणा केली जाते आणि ते उपाय थोड्याशा छोट्या प्रमाणात आधी पडताळून बघून मग त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्या उपायांचं उपाय आणि प्रक्रिया आहे की पहिल्यांदा पाहायचं, मग त्याच्यावरती काम करायचं, मग त्याच्यावरती एक सोल्युशन शोधून काढायचं आणि ते सोल्युशन आपल्या प्रक्रियेमध्ये आणून आपली प्रतिक्रिया अधिकाधिक उंचवायची. इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलची संकल्पना अगदी आहे आणि म्हणून आपल्याला पाहता येईल की इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलमध्ये जी जी मंडळी असतात ती आपल्या सगळ्या शिक्षणाच्या संबंधीचा विचार करणाऱ्या सगळ्या स्टेक होल्डरचं प्रतिनिधित्व इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलमध्ये असतं. म्हणजे सिक्स सिग्मा किंवा क्वालिटी सर्कलमध्ये जसं सगळ्यांचं प्रतिनिधित्व असतं तसं या ठिकाणी प्रतिनिधित्व आपल्याला दिसेल. मग प्राचार्याचा चेअरमन असतो, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असतात, टीचर्स असतात, मॅनेजमेंटचे लोक असतात, लोकल सोसायटी म्हणजे आजूबाजूचे लोक असतात. हे मला असं वाटतं आपल्या सगळ्यांनाच ह्या कंपोजिशन माहिती आहे. हे कंपोजिशन सांगण्यापाठीमागचा उद्देश एवढाच आहे की जसं इतर प्रक्रियांमध्ये सगळ्यांचं प्रतिनिधित्व असतं तसं आपल्या इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलमध्ये पण असतं. पण इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल मध्ये आता जे एक मला वाटतं 60-65 मंडळी या सगळा संवाद ऐकतायत, त्याच्यामधले जे सगळे इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलची मंडळी आहेत, माझं सगळं संभाषण मी त्यांना अर्पण करतोय.
डेडिकेट करतो. याचं कारण आहे ही मंडळी खूप त्रासलेली, खूप व्यस्त. आपल्याला मगाशी सांगितलं श्रीहरी पिंगळेंनी की बाबा 7 मग त्याच्यानंतर IIQA सबमिट करायचा आणि मग SSR सबमिट करायचा आणि अशी सगळी प्रक्रिया आणि कसं बस आपलं मूल्यांकन करायचं आणि मूल्यांकन मिळालं की आपल्या शिरपेचामध्ये एक तुरा खोवून घ्यायचा आणि मग परत नव्याने मूल्यांकन येईस्तपर्यंत आपण आपल्या व्यवस्था तशाच थंड ठेवायच्या. असं एक अशा पद्धतीचं एक एपिसोडिक रिच्युअलिस्टिक पद्धतीने आपण या सगळ्या व्यवस्थांचा विचार करतोय की काय हे आपल्याला पाहावं लागेल. इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल ची ही जी मंडळी आहेत ती एवढी त्रासलेली असतात. ते म्हणतात अहो सर साधी माहिती गोळा करायची तरी लोक आम्हाला माहिती देत नाही आणि मग ती आपल्याला भारतीय माहितीचं संकलन करणं, माहितीचं अद्ययावतीकरण करणं, माहिती जपून ठेवणं, आपल्याच विषयीची आपल्या कार्यक्रमांविषयीची माहिती जे आपल्याला मगाशी सांगितलं की एक लिस्ट बनवावी लागते, मग किती तसं इम्पॅक्ट काय झालं ते लिहावं लागतं, कसं झालं ते लिहावं लागतं. हे ह्याच्यामध्ये भारतीय डॉक्युमेंटेशन मध्ये नेहमी मागे असतात आणि त्यामुळे या आणि आपल्याकडला सगळ्यात चांगला जो प्राध्यापक असतो ज्याच्याकडे खूप माहितीचा साठा असतो तोच आपल्याला ती माहिती देत नाही आणि मग तो म्हणतो आमच्या फायलिंग मध्ये घेऊन टाका, झेरॉक्स काय सारख्या सारख्या द्यायच्या का. त्रासतात, मंडळी कंटाळतात आणि वातावरण अतिशय कलुषित होतं. कुठल्या तरी मागच्या जन्मीचं आपण पाप केलंय म्हणून आपण इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचे डायरेक्टर झालो इथपर्यंतची भावना त्या मंडळींच्या मनामध्ये येते आणि सगळे इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलची मंडळी सांगतात सर या वर्षी मी केलं, पुढल्या वर्षी तुम्ही कोणीतरी दुसरं बघा, मला हे काही जमणार नाही. असं का होतं? हे सगळं होण्याचं पाठीमागचं कारण काय? मला असं वाटतं आपण इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलची जे काम आहे ते आपण मुळापासून समजून घ्यायला पाहिजे. ते केवळ माहितीचं संकलन करणं असं त्या इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचं काम नाहीये. सध्या इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल काय करतं? तर माहितीचं संकलन करणं, रेकॉर्ड किपिंग एजन्सी, केवळ माहिती गोळा करत राहणं, कागद गोळा करत राहणं, त्याचं डिजिटलायझेशन करणं आणि हे माहितीचं संकलन करून आपला AQAR कसा सबमिट होईल याच्याकडे लक्ष देणं. आणि जर का आपण इंटरनल क्वालिटी अश्युरन्स आहे त्या 2 मीटिंग मध्ये काय चर्चा होते, त्या 2 मीटिंग मध्ये काय ठरतं हे जर का आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात असं येईल की इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलची मंडळी सांगतात काय की आम्ही वर्कशॉप ऑर्गनाईज केले, आम्ही सेमिनार ऑर्गनाईज केलं, आम्ही एक्झिबिशन घेतलं, म्हणजे जे जे महाविद्यालय झालं ते इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलने केलं, आम्हीच सजेस्ट केलं असं ती मंडळी सगळं सांगतात. याचं कारण आपल्याकडे दुसरं सांगण्यासारखं काही नसतं. मग मॅगझिन काढतात, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कामं आम्हीच केली असं सांगतात. इन्फॉर्मेशन तर जोळा करायचीच आहे, आपल्याला AQAR SSR सबमिट करायचंच आहे, पण हा केवळ प्रायमरी आपल्याकडे आपलं काम नाही. मग तुम्ही मला विचाराल की सर इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचं नेमकं प्रायमरी काम नेमकं कोणतं आहे? तर इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचं काम आहे की आपल्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांकडे लक्ष देऊन आपल्या संपूर्ण प्रक्रिया या डेव्हलप करणं हे इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचं काम आहे. याचा अर्थ असा, आणि हे मी सांगत नाही, हे सुरुवातीपासून जी संकल्पना इंटरनल क्वालिटी अश्युरन्स काही संकल्पना मांडतो अशात भाग नाही. काय ते म्हणतात कॉन्स्टंटली आपली होतीये की नाही, मला असं वाटतं हे पाहणं हे इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचं काम आहे. आपल्याकडल्या व्यवस्थांमध्ये व्यक्तिकेंद्री व्यवस्था खूप जास्त असतात. एखादा सिनियर टीचर परीक्षा आपली जेव्हा हा सिनियर टीचर निवृत्त होतो तेव्हा आपल्या परीक्षांविषयी नेमकं काय होतं हे आपल्याला पाहावं लागेल. केल्यानंतर याचं त्या कल्चर, ते क्वालिटी कल्चर, ती कार्यसंस्कृती आपण आपल्यामध्ये मुरवलेली नसते आणि त्या अश्युरन्स सेलचं काम आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी आपल्याला एक आपल्या प्रत्येक परफॉर्मन्सचं इव्हॅल्युएशन करणारा प्लॅन बनवावा लागेल. आता अकॅडमिक आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑडिट हा त्यातला प्लॅनचा भाग आहे, पण ते पण आपण कसं करतो ते आपण पाहूया. मग प्रत्येक व्यवस्थेमध्ये आपण समजा असं ठरवलं आपली मार्कशीट
ही आपली परीक्षा त्यासाठीच्या ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया आपल्याला नीट लिहून काढाव्या लागतील आणि त्या सगळ्या प्रक्रिया आपापसात शेअर कराव्या लागतील आणि त्या प्रक्रियेचा जो ओनर आहे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही राहील, त्याचा दर्जा वाढेल. आपण शब्द वापरण्यासाठी खूप एक्सपर्ट असतो, म्हणजे क्वालिटी सस्टेनन्स, क्वालिटी ॲश्युरन्स, क्वालिटी एन्हान्समेंट असे शब्द वापरतो. पण या सगळ्या व्यवस्थांचा नेमका अर्थ काय आणि हे कसं करायचं याविषयी मात्र आपण जास्त लक्ष देत नाही. म्हणून आपले जे सगळे परफॉर्मन्स, छोटे छोटे परफॉर्मन्स आहेत, आता आपल्यासारख्या गावांमध्ये वेगवेगळ्या भागांमधून मुलं येत असतात, त्यांना एसटी कन्सेशनचा पास लागतो. आता हे एसटी कन्सेशनचा पास किती वेळात त्याला मिळावा, त्याला किती लाईन मध्ये उभं राहायला लागावं, ही सुद्धा एक एफिशियन्सीचा भाग आहे. त्यामुळे त्याचा दर्जा हा नेहमी वाढता राहणं, प्रत्येक जी सेवा आपण आपल्या विद्यार्थ्याला देतोय किंवा जे आपण टीचिंग लर्निंग करतोय त्याचा दर्जा उंचावण्यासाठी जे काम करायचंय ते क्वालिटी ॲश्युरन्स सेलनी करायचंय. आणि मग रिअलिस्टिक गोल मूल्यांकनामध्ये प्रश्न विचारले की त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण आपल्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ प्रश्न विचारलेला आहे की गेल्या 5 वर्षामध्ये आपण किती अभ्यासक्रम आपण करावेत. मग ते अभ्यासक्रम चालू होतात, मग अभ्यासक्रमाचं नेमकं त्याचं काय होतं ते कळत नाही. आपल्याला रिअलिस्टिक नेटवर्क इश्यू आहे सर त्यांचा सर. हॅलो, नेटवर्क इश्यू आहे. हॅलो, इंटरनेट इश्यू आहे सर त्यांचा तिकडून. मला अनम्यूट करू द्या, अनम्यूट करू द्या प्लीज. हो सर, करा असं तुम्ही सर. सर दोन्हीकडले अनम्यूट करा म्हणजे होऊन जातील दोन्हीकडे येईल. केलं सर, मी केलंय. ओके ओके. या सर, कंटिन्यू. I hope सर, नेटवर्क प्रॉब्लेम. हॅलो श्रेय, हॅलो हॅलो, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? येस सर, बट सर दोन चालू केलं की इको होतंय सर. दोन चालू केलं की इको होतंय. एक कुठलं तरी म्यूट करायला. हा, एक मिनिट, एक मी बंद करतो. एक मिनिट, मी बंद करतो. म्यूट करा. आता आपल्याला माझी हे पण दिसते, बरोबर आहे? ओके. हॅलो, येस सर. हॅलो सर, कंटिन्यू सर, कंटिन्यू प्लीज. हॅलो ओके, थँक्यू.
की हे अकॅडमिक अँड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑडिट आपण करून घेतो. आणि मी पण प्रिन्सिपल होतो, त्यामुळे मी हुशार होतो तेव्हा. मग मी काय करायचो, माझ्याच काही 2 मित्रांना बोलवायचो, अकॅडमिक ऑडिट करून घ्यायचो. ते म्हणायचे खूप छान झालंय, आपण एक सेरा घेतो, आपल्या मॅनेजमेंट कडून जातो आणि आपलं महाविद्यालय खूप उत्तम काम करताय असा एक विचार करतो. काय अपेक्षा आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये टू अंडरस्टँड द एक्झिस्टिंग सिस्टीम, त्याच्या स्ट्रेंथ आणि विकनेसेस जाणून घेऊन जे तज्ञ आलेले आहेत त्या तज्ञांनी आपल्याला काही आपल्याकडे अपेक्षित आहे त्यातल्या बॉटलनेक आयडेंटिफाय करून त्या अधिक सुधारता कशा येतील याचा आपल्याला करता त्याच्यात मर्म समजून घेऊन त्या सुधारणासाठीच्या ज्या आवश्यकता आहेत त्याच्यासाठी ते आपल्याला करायला पाहिजे. नाहीतर मग उपचार म्हणून केलं त्याचा आपल्याला फारसा फायदा होणार नाही. मग एवढं सगळं आपल्याला माहित असताना आपल्याला हे फार कठीण जातं. तर आपली आता सरांनी मगाशी सांगितलं, आमच्या देशमुख सरांनी, आमचं महाविद्यालय 61 वर्ष जुनं आहे. आता आपली जुनी महाविद्यालय किंवा 10 वर्ष, 5 वर्ष, 15 वर्ष आपण ज्या इन्स्टिट्यूशनच्या गव्हर्नन्सच्या सिस्टीम केलेल्या असतात, आपलं असं गृहीत असतं की त्या सिस्टीम उत्तम आहेत, दे आर फर्मली इन प्लेस. ते असं म्हणतात आम्ही इतके वर्ष परीक्षा घेतोय, इतके वर्ष आम्ही ऍडमिशन घेतोय, इतके वर्ष मुलांना दाखले देतोय, त्याच्यामध्ये आमच्या व्यवस्था चांगल्याच आहे. आपल्याला मला वाटतं या गृहीताला प्रश्न विचारावा लागतो. कारण मला नेहमी असं वाटतं की कोणतीही प्रक्रिया जी आपण करत असतो त्याची एफिशियन्सी नक्की आपल्याला वाढवता येते, बिकॉज देर इज ओनली वन रूम विच इज लार्जर इन आवर प्रिमायसेस इज अ रूम फॉर आणि ही इम्प्रूव्हमेंट शक्य आहे हा जेव्हा विचार करू, याचं कारण आता काळ बदल आलेला आहे आणि ह्या काळात जर का आपण जुन्या आहे त्याच प्रक्रिया राबवत गेलो तर मला असं वाटतं आपली एफिशियन्सी कुठेतरी कमी. मग आपण हे का करू शकत नाही, तर माझ्या असं लक्षात आलंय की आपल्याला असं वाटतं की आपल्यावरती बर्डन आहे, आपल्याला भार आहे, आपल्याला त्रास आहे. आपण ह्याच्याकडे संधी म्हणून न पाहता हा एक त्रास आहे म्हणून पाहतो, म्हणून आहे त्यात सुख मानतो. आहे त्यात सुख असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, म्हणून आपण प्रयत्न करत नाही. ह्याच्यामध्ये ॲपॅथी ह्यासाठी असते की जो बदल आहे त्या बदलाची आपल्याला भीती वाटत असते. आपल्याला बदल नको असतो, आपल्याला स्टेटस को हवा असतो. हा स्टेटस को मला असं वाटतं आपल्याला त्रासदायक आहे. या स्टेटस कोला आपल्याला प्रश्न विचारावे लागतील, या स्टेटस कोच्या बदलाला आपल्याला सामोरं जावं लागतंय. ह्या मानव जातीने आतापर्यंत जेवढ्या वेगाने बदल पाहिले नाहीत तेवढ्या वेगाचे बदल आपल्याला आज आपल्या समोर येत आहेत. आणि आपण जर का आपल्या अभ्यासक्रमांमध्ये बदल केले नाहीत, आपल्या सगळ्या व्यवस्थांमध्ये बदल केले नाहीत, तर जग आपल्याला जे येऊन सांगतंय की तुमचा ग्रॅज्युएट हा एम्प्लॉयबल नाहीये ते आपल्याला ऐकून घ्यावं लागेल. आत्ताच आपली क्रमवारी आली आणि आपल्या IIT गेल्या वर्षीच्या पेक्षा अधिक खाली खाली गेल्या. जगभरामध्ये आपला 100वर नंबर येत नाही. याचं कारण आपण दर्जा हा एक सूज आहे असं वाटतं, पण दर्जा मुळात उत्पन्न झालाय का याचा विचार आपल्याला मुळापासून करायला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थांकडे एक लिथार्जिक दृष्टिकोनातून न पाहता डोळसपणे आपल्या व्यवस्थांकडे बघावं लागेल आणि या व्यवस्था अधिकाधिक सक्षम कशा होतील, अधिकाधिक व्यापक कशा होतील, अधिकाधिक कशा सुधारतील याच्यासाठी आपण विचार करायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट आहे की आपण जे केलेले बदल आहेत त्या बदलाचे परिणाम दिसायला खूप वेळ लागतो. आपल्याला कसं असतं की लाव हळद आणि हो गोरी, म्हणजे हळद लावल्या आपल्याला दुसऱ्या दिवशी गोरा चेहरा दिसायला पाहिजे. मला ही कॉम्प्लेक्स रिफ्लेक्सचे परिणाम दिसायला खूप वेळ लागतो आणि तेवढा आपल्याकडे पेशन्स नसतो. आपण काय करतो, जे आपण मेजर करतोय ना ते खूप सिंपल मेजर करतो. वर्ग खोल्या किती आहेत, स्टाफ किती आहे, मैदान आहे की नाही, शिक्षकांची संख्या किती आहे, हे मोजायला सोपं आहे. पण ह्याचा जो परिणाम आहे तो मला वाटतं खूप कॉम्प्लेक्स आहे. आणि म्हणून आपण नेहमीची सायकल म्हणतो, मगाशी पण कोणीतरी संभाषणामध्ये सांगितलं की आपल्याकडे एक इनपुट आवश्यक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याचा काहीतरी आपल्याला आउटपुट मिळतो. म्हणजे आपला विद्यार्थी ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडून समाजामध्ये काहीतरी उत्तम काम करतो. आता पण आपले विद्यार्थी उत्तम काम करतायत. आपल्या सगळ्या शिक्षण व्यवस्थेला शिव्या देणारी मंडळी आहेत, तरी सुद्धा हे विसरता कामा नये की भारतीय शिक्षण व्यवस्थेमधनं निर्माण झालेली जी तरुण आहेत ते जगभरामध्ये उत्तमातलं उत्तम काम करतायत. आणि मला असं वाटतं आपल्या शिकवण्यापेक्षा त्याच्या शिकण्यावरती माझा जास्त विश्वास आहे. त्यामुळे आपण जर का अधिक चांगलं शिकवलं तर ते अधिक चांगलं शिकतील. आणि त्यामुळेच मला असं वाटतं या व्यवस्थांकडे आपल्याला नव्याने आणि वेगळ्या पद्धतीने बघावं लागेल. या व्यवस्थेमध्ये इतक्या आपल्याला सगळेजण सांगत असताना की काय काय
उपयोग नाही, दर्जा घसरलाय, हे सगळं सांगत असताना आपले विद्यार्थी मात्र परदेशी जेव्हा जातात तेव्हा उत्तम काम कशाच्या तुलनेवरती करतात. तर आपला विद्यार्थी मुळात चांगला आहे की आपल्या प्रक्रिया चांगल्या आहे. तर जेव्हा आपण इनपुट तेच आहे, आपला आउटपुट जर का सुधारायचा असेल तर आपल्याला प्रोसेसवरती लक्ष द्यायला पाहिजे. आणि प्रोसेस जर का आपण सुधारली तर आपला आउटपुट सुधारेल. आणि मग आउटकम बेस एज्युकेशन, आपल्याला शब्द छान वापरता येतात ना. शब्द वापरण्यामध्ये आपण इतके चपखल असतो. वी कीप ऑन युजिंग these टर्म्स, interdisciplinary, transdisciplinary, learning while doing, experiential learning, in situ learning. We use all these words. पण या शब्दांच्या पाठीमागची जी संकल्पना आहे ती आपल्याला समजून घेऊन, समजून उमजून आपण ते करतो का केवळ शब्द देखावा म्हणून वापरतो, हे सुद्धा आपल्याला पडताळून बघावं लागेल. त्यामुळे मग काय करायला लागेल, जेव्हा एखादी क्वालिटी अश्योर्ड करायची असेल, एखादा दर्जा विद्यार्थ्याला आपण अश्योर करायचा असेल, तर आपल्या पॉलिसीज आणि प्रोसेसेस इन प्लेस पाहिजे. पॉलिसीज अँड प्रोसेसेस म्हणजे काय? पॉलिसीज आणि प्रोसेसेस म्हणजे ज्या ज्या प्रक्रिया आपल्या महाविद्यालयामध्ये होतात त्या ज्या पद्धतीने होतात त्या पद्धतीने ते लिहून काढणं, त्या सगळ्यांना वाटणं आणि त्या सगळ्या त्याच पद्धतीने होतील असा अट्टहास ठेवणं, याला पॉलिसी अँड प्रोसेसेस असं म्हणतात. या पॉलिसी प्रोसेसेस विषयी थोडं अधिक गांभीर्याने मी पुढे बोलणार आहे. हा आपल्या स्ट्रॅटेजिक मॅनेजमेंटचा एक भाग केला पाहिजे. आपल्याला मूल्यांकन सुद्धा चांगलं मिळवायचं असेल तरी सुद्धा ह्या प्रोसेसेस आपल्याला लिहून काढायला लागणार. त्यामुळे एक स्टॅटिस्टिक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटची असली पाहिजे. त्याला आपण अकाउंटेबल असलं पाहिजे. आता काय आहे, आपण गुरु शिष्य असल्या कारणाने आपल्या शिष्याचा आपल्यावरती इतका विश्वास असतो की जे जे आपण त्याच्या पदरात बांधतो ते चांगलंच आहे असं त्याचं गृहीत असतं. पण काळ बदलतोय आणि एक असा काळ येईल की ही अकाउंटेबिलिटी जर का आपण सांभाळली नाही तर आपल्या वर्गातला एखादा विद्यार्थी हात वर करून विचारेल की सर गेली 45 मिनिटं तुम्ही आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करताय, मला ह्यातलं काहीच समजत नाहीये, माझी फी मला परत द्या. अशा जर का आपण त्याला कन्झ्युमर मानला तर आता ती वेळ नाहीये. याचं कारण आपल्या विद्यार्थ्यांचा आपल्यावरती विश्वास आहे. त्यामुळे ती अकाउंटेबिलिटी असणं, कार्यसंस्कृती अधिकाधिक उत्तम करणं आणि प्रत्येक स्टेक होल्डरनी त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेणं, मला असं वाटतं याची गरज आहे. रूल्स रेग्युलेशन आपल्याकडे असतात, कोड ऑफ कंडक्ट असतं, टीचिंग लर्निंग याची 8% अटेंडन्स कंपल्सरी नसताना सुद्धा आपण वर्गामध्ये बसत होतो. मग आपला विद्यार्थी वर्गात काय येत नाहीये? आपला विद्यार्थी 75% अटेंडन्स कंपल्सरी करूनही वर्गात काय येत नाही? तो वर्गात यासाठी येत नाहीये की त्याला नक्की येईल असा त्याला विश्वास वाटत नाही. आपण नेहमी म्हणायचो आमचे आई वडील गरीब होते, त्यांनी पोट कापून कापून आम्हाला शिकवलं म्हणून आज आम्ही प्राध्यापक झालो. आमचा विद्यार्थी आज असं म्हणतोय मी ग्रॅज्युएट का झालो? याचं कारण ग्रॅज्युएट होऊन ती डिग्री घेतल्यामुळे मातीतली कामं मला करता येत नाही, मला रिक्षा चालवता येत नाही, मला ड्रायव्हिंग करता येत नाही, या डिग्रीचा मला फारसा फायदा झाला नाही. ही जी संकल्पना पूर्णपणे वेगळी आहे. तो का इन्व्हॉल्व नाहीये, तो ऍक्टिव्ह का नाहीये याचा सुद्धा आपल्याला विचार करायला लागेल आणि त्या संकल्पना आपल्याला वाढवायला लागतील. आपल्याला मॉनिटरिंग आणि रिव्ह्यू करायला लागेल प्रत्येक गोष्टीचा. फीडबॅक आणि ऑडिटचा आपल्याला वापर करावा लागेल. मग मी सांगितलं, आपल्या श्रेयरी सरांनी सांगितलं की डीबीबी लागेल. ती म्हणजे वन इन्स्टिट्यूशन वन डेटा. ज्याचा अर्थ असा आहे की जेव्हा डीबीबी संकल्पना थर्ड पार्टी डेटा व्हेरिफिकेशन अँड व्हॅलिडेशन, ही जेव्हा बॉडी आहे, ती जी संस्था आहे ज्यांना ही आपला डेटा व्हेरीफाय करायला सांगितलं जातो, हे सगळे टेक्नोक्रॅक्स आहेत आणि ते डेटा मायनिंग आणि डेटा अनालिटिक्सचा वापर करून आपल्या सगळ्या माहितीची पडताळणी करतात. माहितीमध्ये ट्रान्सपरन्सी हवी असल्यासाठी वेबसाईट चांगली पाहिजे, वेबसाईटवरती आपली माहिती पाहिजे. आपली वेबसाईट किती डायनामिक आहे याची उदाहरणं जर का आपण घेतली तर 10 महाविद्यालयांच्या वेबसाईट बघा, 2014ची नोटीस सुद्धा तिथे अजूनही पडलेली असेल. मला असं वाटतं डायनामिक याचा अर्थ रोजच्या रोज आपल्या महाविद्यालयात जे घडतंय ते वेबसाईट वरती टाकणं. आपण बऱ्याच ठिकाणी आपली माहिती देत असतो. ऍश कोड घेण्यासाठी माहिती देतो, अॅन्युअल रिपोर्टसाठी माहिती देतो, आपलं ऑडिटेड स्टेटमेंट आपण देतो, आपला रिसर्च स्कोपस आणि वेब ऑफ सायन्स इन्फ्लिब्रेट मध्ये जातो, मॅन्डेटरी डिस्क्लोजर असतात ते आपण आपल्या वेबसाईट वरती देतो, UGC ला माहिती देतो, MHRD ला माहिती देतो, विद्यापीठाला माहिती देतो. एज्युकेशन डिपार्टमेंट जे आमचे जॉईंट डिरेक्टर आहेत गायकवाड साहेब, त्यांच्याकडे आपण माहिती देत असते. कधी आपलं ऑफिस माहिती घेतं, कधी एखादा शिक्षक आपल्या प्रोजेक्टसाठी माहिती देत असतो. आणि ही वेगळ्या माहिती गेल्यामुळे आपल्या माहितीच्या मध्ये
तफावत निर्माण होते आणि ही तफावत जेव्हा निर्माण होते तेव्हा डेटा व्हॅलिडेशन आणि व्हेरिफिकेशन करणारी जी बॉडी आहे ती आपल्याला सांगते की 20% तफावत आहे, मग आपल्याला पुन्हा एकदा नव्याने सामोरं जावं लागतं. त्यामुळे वन इन्स्टिट्यूशन वन डेटा ही संकल्पना आपल्या महाविद्यालयामध्ये आपण राबवली पाहिजे आणि ती मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची आहे. मग काय करायला पाहिजे महाविद्यालयाने? तर आपल्या प्रोसेसेस पॉलिसीज डेव्हलप केल्या पाहिजे, आपले क्वालिटी बेंचमार्किंग केलं पाहिजे, इतरांच्या तुलनेने ही प्रक्रिया आपण कशी करतोय आणि ते चांगली का करतात, आपण वाईट का करतोय किंवा आपली कमी का होते याची तुलना आपल्याला करावी लागेल. आपल्या टीचिंग लर्निंग मध्ये जर का ICT इंटिग्रेशन करायचं असेल, 30% अभ्यासक्रम आपण केवळ ऑनलाईन शिकवायचं असं जर का आपलं विद्यापीठ म्हणत असेल तर या टीचिंग लर्निंगच्या प्रोसेसेस आपल्याला स्ट्रेंथन कराव्या लागतील. आणि पुढल्या वेळेस आपल्याला नॅक या टीचिंग लर्निंगच्या इफेक्टिव्हिटी विषयी विचारणार आहे. ICT मध्ये इफेक्टिव्ह टीचिंग लर्निंग झालं काय विचारणार आहे. याचं कारण केवळ आपण एक व्हिडिओ काढला आणि ते लेक्चर आपण युट्यूब मध्ये टाकलं याचा अर्थ आपलं ऑनलाईन टीचिंग झालं असं नाही. डिस्टन्स एज्युकेशनची एक वेगळी फिलॉसॉफी आहे. तो कन्स्ट्रक्टिंग दॅट एक्सपिरियन्स टू अदर स्टुडंट मला असं वाटतं महत्वाचं आहे. आपले शिक्षक चांगलं काम करतायत. या पॅन्डेमिकच्या काळामध्ये शिक्षणामध्ये बदल पेस म्हणजे अगदी मूल्यामधले लोक अशा पद्धतीच्या मीटिंग मध्ये आज बसतायत आणि आपण एकमेकांशी संवाद साधू शकतोय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून. मला असं वाटतं ते आपण अंगीकारलाय. हा सगळ्यात मोठा बदल आहे. पण तो आपण डोळसपणे बदल करतोय का याचा पण आपल्याला विचार करायला पाहिजे. आणि फीडबॅक आणि ऑडिट याचा केवळ टिकमार्क मारण्यासाठी नॅकनी विचारलाय म्हणून नव्हे तर त्या फीडबॅक आणि ऑडिटमुळे आपला दर्जा कसा सुधारेल याच्यासाठी विचार करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या सगळ्या व्यवस्थांमध्ये अंतर्बाह्य पारदर्शकता असणं हे सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. आपण नुसतं असं म्हटलं की आपल्याला नॅकचं मूल्यांकन मिळवायचं आहे तरी सुद्धा एवढ्या पॉलिसीज आपल्याला तयार करायला पाहिजे. काय बघा, म्हणजे मी 7 रंग दिलेत, 7 रंग, 7 सूर, तसे 7 क्रायटेरिया, तशा या 7 क्रायटेरिया मधले असलेल्या पॉलिसी. करिक्युलम डिलिव्हरी पॉलिसी, फीडबॅक पॉलिसी, ऍडमिशन पॉलिसी, मेंटरिंग पॉलिसी, वेगळा रंग आला की क्रायटेरिया बदलला, रिसर्च पॉलिसी, पब्लिकेशन पॉलिसी. काय पब्लिकेशन पॉलिसी आपली हो? चांगला आहे. काही लोक म्हणतात नॅकनी प्रत्येक शिक्षकाच्या मागे किती रिसर्च पेपर आहेत असं विचारायला सुरुवात केली म्हणून रिसर्च व्हायला लागला. मग आपण ठरवतो की आपण रिसर्च करायचा आणि वेगवेगळ्या जर्नलमध्ये पाठवायचा. संख्या वाढली पण दर्जा वाढला का? आणि मग आपल्याला अशा जर्नलचं पेव फुटलं की जे पैसे देऊन आपला रिसर्च पब्लिश करायला लागले. मग केअर आलं आणि त्यामुळे मग आपल्याला असं वाटायला लागलं की अरे मग ह्याचं काय? मग आपल्याला ही पॉलिसी ठरवायला लागेल की आपण प्लॅगरिझमच्या सॉफ्टवेअर मधनं जाऊन हा रिसर्चचा दर्जा सुधारून मग उत्तमच जर्नलमध्ये आपल्या शिक्षक रिसर्च पब्लिश करेल. आपली ब्रेनवेव्ह चांगली आहे मग ती फुकट का घालवायची? त्याच्यासाठी आपल्याला अकॅडमिक इंटिग्रिटीची पॉलिसी ठरवायला लागेल, ICT पॉलिसी ठरवायला लागेल, इन्फ्रास्ट्रक्चर युटिलायझेशन पॉलिसी ठरवायला लागेल. आणि या सगळ्या पॉलिसीच्या आपल्या प्रत्येक क्रायटेरियामध्ये अपेक्षित आहेत त्या आपल्याला ठरवायला लागतील. आपल्या वेबसाईटवरती या पॉलिसी दिसत नाहीत आणि अनेक महाविद्यालय अशी आहेत की ज्यांच्याकडे पॉलिसी दिसतात. मगाशी सरांनी तेजपूर महाविद्यालयाच्या वेबसाईटचा उल्लेख केला. असे अनेक महाविद्यालय आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या वेबसाईटवरती त्यांच्या हार्वर्ड घ्या, बिट्स पिलानी घ्या, IIT घ्या, आमचे कानगुडे सर रामकृष्ण मोरे अकुर्डीचं महाविद्यालय त्याचं उदाहरण देतात. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या पॉलिसीज त्यांनी आपल्या वेबसाईटवरती टाकलेल्या आहेत. तेव्हा या सगळ्या ज्या पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज त्या वेबसाईटवरती ज्या त्यांनी टाकलेल्या आहेत त्या सगळ्यांसाठी पाहण्याजोगं आणि त्या वापरण्याजोगं आहेत. पॉलिसी म्हणजे काय? ते एक ओव्हरऑल गाईडलाईन. मगाशी सरांनी आपल्याला सांगितलं की आमच्याकडे स्कॉलरशिप दिली जाते आणि त्यांनी मगाशी सांगितलं की कोणत्या आपले गरीब विद्यार्थी आमच्या महाविद्यालयात येतात आणि आमचे सगळे शिक्षक स्वतः पैसे काढून त्या विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता ज्याला आहे आणि त्याला गरज आहे अशा विद्यार्थ्याला प्रत्येक वर्गातल्या 3 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देतात. आता प्रत्येक गुणवान गरजू विद्यार्थ्याला स्कॉलरशिप द्यावी हा झाला ओव्हरऑल गाईडलाईनचा भाग. मग ती कशी द्यावी हा झाला द फ्लो ऑफ द ऍक्टिव्हिटी. म्हणजे त्याच्याकडनं ऍप्लिकेशन मागवले जातील. तो गुणवान आहे पण तो गरजू आहे का हे कसं पाहावं? त्याच्यासाठी काहीतरी आपल्याला निकष लावावे लागतील आणि त्या सगळ्या स्टेप्स आहेत त्याला म्हणायचं प्रोसिजर म्हणजे डिटेल इन्स्ट्रक्शन. आता ही जी गोष्ट रामकृष्ण परमहंस महाविद्यालय करतंय ही आपल्याला एक पॉलिसीच्या फॉर्मॅटमध्ये लिहिता येणार नाही का? लिहिता येईल. ती आपल्याला वेबसाईटवरती टाकता येणार नाही का? टाकता येईल. ती आपल्याला सगळ्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना आपल्याला ज्ञात करून देता येणार नाही का? देता येईल.
मला असं वाटतं ही एक प्रक्रिया आहे, ती उत्तम प्रक्रिया आहे. मला असं वाटतं ही इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, ही इनोव्हेटिव्ह संकल्पना जर का तिथली व्यक्ती गेल्यानंतर राहावी असं वाटत असेल तर आपल्याला ती सुसूत्र पद्धतीने मांडून आपल्या सगळ्या व्यवस्थांमध्ये रुजवावी लागेल. काय असतं पॉलिसी डॉक्युमेंट मध्ये? फार मोठं काय नसतं, नाव मोठं असतं पण आपण ते समजून घेत नाही आणि त्यात खोलात शिरत नाही. त्या डॉक्युमेंट मध्ये पॉलिसीचं टायटल असतं की गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळावी, हे पॉलिसीचं टायटल झालं. मग पर्पज असतं का असं आपण करतोय की स्कॉलरशिप इतर सगळ्यांना मिळते पण काही गरजू विद्यार्थ्यांना पैसे मिळत नाही, त्यासाठी आम्ही हे करतोय. मग पॉलिसी स्टेटमेंट असतं, मग त्याच्या डेफिनेशन असतात, गरजू म्हणजे काय. त्याच्यानंतर आपल्याला हे ठरवावं लागेल की तो उत्तम त्याचं हे आहे, चांगला तो आहे, उत्कृष्ट आहे, हे कसं ठरवता येईल. त्याच्यासाठी आपल्याला निकष लावावे लागतील की हुशार या शब्दाचा अर्थ काय तो आपल्याला द्यावा लागेल. आणि मग टेबल ऑफ कंटेंट, स्कोप आणि सगळ्यात महत्वाचं ही पॉलिसी कोण राबवणार आहे, तो प्रोसेस ओनर ज्याला म्हणतात, ज्याला जो कॉम्प्लायन्स इन्शुअर करेल की हे जे ठरवलंय त्या पद्धतीने सगळं होईल, अशा पद्धतीचा इन्फ्लुएन्स करणारा कॉम्प्लायन्स इन्शुअर कॉम्प्लायन्स, त्याचा रोल आणि त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्याला लिहावे लागते. हे सगळं लिहिलं की पॉलिसी डॉक्युमेंट झालं. आता मला असं वाटतं रामकृष्ण मोरे असू दे, काही ऑटोनॉमस कॉलेज असू दे, IIT असू दे, बघायचंच तर हार्वर्डच्या पॉलिसी बघूया ना. हार्वर्डच्या पॉलिसी आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या अनुरूप करून आपल्याला लिहिता येतील. त्यांचं पाहून आपल्याकडे ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांचं डॉक्युमेंटेशन करणं हे काही चूक नाही आणि त्या डॉक्युमेंटेशनच्या आधारे आपल्या व्यवस्था कार्यान्वित करणं, त्यामुळे त्यातली सुसूत्रता आणणं आणि त्यामुळे त्याच्यातली एफिशियन्सी मध्ये वाढ करून आणणं हे शक्य आहे. एकदा पॉलिसी बनवली की नवा विचार आल्यानंतर त्या पॉलिसीमध्ये थोडासा बदलही करता येईल आणि त्याची एफिशियन्सी आपल्याला वाढवता येईल. तेव्हा ही पॉलिसी असणं, पॉलिसी आपल्या प्रत्येक क्रायटेरियामध्ये सांगितलेल्या पॉलिसी आपल्या सगळ्या वेबसाईटवर नसणं, मला असं वाटतं ही काळाची गरज आहे. आपण सगळं अनुमान धक्क्याने, आपण सगळं चांगलं करतो, वाईट करतो अशातला अजिबात भाग नाही. उत्तम व्यवस्था आपल्या असतात, परंतु त्या व्यवस्था डेलिबरेटली करतो का त्या ऍक्सिडेंटली होतात, आपण आहोत म्हणून होतात, अनुमान धक्क्याने होतात का नियमित काटेकोरपणे लिहिलेल्या पद्धतीने होतात, याचा आपल्याला विचार करावा लागेल आणि ते आपल्याला करता येईल. दुसरी जी व्यवस्था आहे त्याला बेंचमार्किंग असं म्हणतात. पदमसिंनी लिंटास मध्ये एक जाहिरात केली होती, सर्फची जाहिरात होती, उसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसे. इथे दोन सफरचंद दाखवले, एक हिरवं एक लाल आहे. त्याच्या झाडाला लाल सफरचंद आणि माझ्या झाडाला हिरवं का? उस्मानाबाद आहे म्हणजे मला वेगळं फळ खरं ठेवायला पाहिजे होतं. पण तो काय मॅन्युअर टाकतो, तो खत कोणतं टाकतो, पाणी किती टाकतो, त्याचा वाण कुठला आहे, तो मशागत कशी करतो, हे जर आपण पाहिलं आणि तेच जर का आपण आपल्याकडे अवलंबलं तर आपलं पण सफरचंद लाल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याला म्हणतात बेंचमार्किंग, की हाऊ वेल आर वी डुईंग कम्पेअर टू अदर्स. इतरांच्या तुलनेने आपण किती चांगलं करतो आहोत. हाऊ गुड डू वी वॉन्ट टू डू, किती आपण चांगलं करू इच्छितो. हू इज डुईंग द बेस्ट, कोण ह्याच्यामध्ये सगळ्यात उत्तम करत आहे. हाऊ डू दे डू इट, ते कसं करतायत आणि मग त्यांचं आपण अडॉप्ट करून आपलं पण उत्कृष्टता वाढवता येणं शक्य आहे. याला बेंचमार्किंग एक्सरसाइज असं म्हणतात आणि मला असं वाटतं ते इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलकडनं काम आहे. मग त्याच्यासाठी आपल्या क्रिटिकल प्रोसेस आपण पाहिल्या पाहिजेत, त्याचा डेटा एकत्रित केला पाहिजे, आपले विकनेस आणि स्ट्रेंथ लिहून काढल्या पाहिजे आणि मग ज्यांच्याशी कम्पेअर करायचं त्याच प्रोसेसचे ते काय करतायत ते पाहून कोणाशी कम्पेअर करा. आता इंटिरियर उस्मानाबादच्या महाविद्यालय म्हणतील की करू, आपल्यापेक्षा थोडं बरं कॉलेज असेल त्याच्याशी कम्पेअर करा, हरकत नाही. आणि मग आपला दर्जा वाढवा, याला बेंचमार्किंग एक्सरसाइजेस असं म्हणतात. आणि मग त्यांनी कलेक्ट केलेला जो डेटा आहे त्याच्यामध्ये जी तफावत आहे ते चांगलं करण्यासाठी आपल्यामध्ये रुजवणं म्हणजे बेंचमार्किंग करणं. आपल्याला हे करता येईल. उदाहरणार्थ आता वेबसाईटला खूप जास्त महत्व आलं आहे. आपल्याला सांगितलं वेबसाईट म्हणजे आपला आरसा, आपल्या जगाला दाखवणारी खिडकी. वेबसाईट शिवाय आता काहीच होऊ शकत नाही, कारण संपूर्ण डेटा वेबसाईट वरती असतो, ट्रान्सपरन्सी असते. आता ही वेबसाईट कशा पद्धतीने किती चांगली वापरली जाते, किती चांगली दिसते, किती चांगली उपयुक्त आहे, याचे काही बेंचमार्क्स आहेत. बेंचमार्कची तुलना जे चांगल्या वेबसाईट्स आहेत, आता त्यांनी तेजपूरची दाखवली, त्याची आपल्याला घेता येईल की चांगली जी वेबसाईट आहे त्या चांगल्या वेबसाईट
मध्ये आपल्या महाविद्यालयांमध्ये तसे बदल आपल्याला करता येतील. हे बदल मग ते फोन मध्ये सुद्धा दिसते की नाही, लॅपटॉप मध्ये दिसते की नाही, डेस्कटॉप मध्ये दिसते की नाही बघता येईल. असे अनेक पॅरामीटर्स आपल्याला पाहता येईल, जेणेकरून आपली वेबसाईट चांगली होईल. क्रिटिकल प्रक्रिया आहे ती आपली अधिकाधिक चांगली होईल. आपल्याकडे काय आहे की अनेक महाविद्यालय, एडेड कॉलेज, एडेड अनएडेड, अनएडेड एडेड, टोटल अनएडेड कॉलेज, सेल्फ फायनान्सिंग, ऑटोनॉमस कॉलेज, इतकं वैविध्य आहे. या वैविध्याला एका सूत्रात बांधण्यासाठी जे फ्रेमवर्क केलेलं आहे ते सगळं विदा डेटा याच्यावरती आधारित आहे. आणि त्यामुळे डिफरन्शियल बेंचमार्किंग करणं शक्य आहे. म्हणजे काय डिफरन्शियल बेंचमार्किंग म्हणजे मुंबई पुण्याकडली महाविद्यालय आहेत, त्यांचा रिसर्च जर का 100 असेल तर मला इंटिरियर महाराष्ट्रातल्या महाविद्यालयांचा रिसर्चचा दर्जा कसा त्यांच्याशी तुलना. रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाचा जो डेटा आहे तो इंटिरियर उस्मानाबाद मधल्या असलेल्या महाविद्यालयाचा असू शकत नाही. आणि मग ते लोक असं म्हणतात की आम्ही रुरल बर्न सेटअप मध्ये आहोत, आम्ही आदिवासी विभागात आहोत, आम्ही डोंगराळ विभागात आहोत, आमच्याकडे संसाधनं नाहीत. नेटवर्क इश्यू. नेटवर्क इश्यू आला तुमचा. हा, बोला सर. टेक्नॉलॉजी. हा मला वाटतं अनम्यूट. थँक्यू. तर त्यांच्याकडलं जे महाविद्यालय आहे त्याच्या पद्धतीने आपल्याला विचार करायला लागेल. म्हणून एक डिफरन्शियल ज्याला म्हणतो वेगळ्या पद्धतीचं माझी हे दिसते का, स्क्रीन दिसते का सर? हो सर, हो सर. सॉफ्टेक सोल्युशन माझी स्क्रीन दिसते का? हो सर, येस सर. कॅन यू एबल टू हिअर मी? या सर, या माझी सर. स्क्रीन दिसते का आपल्याला? हा, मग माझं प्रेझेंटेशन मलाही दाखवा म्हणजे मला कळेल मी कुठे आहे. प्लीज अलाउ मी टू सी. येस सर, शेअर तुमचा सर. स्क्रीन शेअर झालाय, माझं करा. यस, तुमचं शेअर करा सर प्लीज. हॅलो. हो. तुमचं सर स्क्रीन शेअर करा सर. हा केला मी केला. हा ते ना सर स्लो आहे सर. शेअर केला स्क्रीन. हो सर, स्लो आहे सर, स्लो आहे. स्क्रीन. येस सर, पण सर स्लो आहे थोडं. येस सर. 2 मिनिटात येईल, डोंट वरी. येस सर, कंटिन्यू सर प्लीज सर. या सर, कंटिन्यू. हरकत प्लीज. तर या सगळ्याचं डिफरन्शियल बेंचमार्किंग करणं आवश्यक आहे. कॅन यू एबल टू? या सर, स्लोली सर. हॅलो. या सर, कंटिन्यू सर. आता आवाज येतोय? येस सर, येस सर. तर ही वेगवेगळी डिफरन्शियल आपल्याला डिफरन्शियल बेंचमार्किंग करावं लागेल. तसं टीचिंग लर्निंग मध्ये सरांनी सांगितलं सर डिस्टर्बन्स आहे सर खूप. हा केला. हॅलो खान. येस सर. काय प्रॉब्लेम आहे? संजय सर, काय तर इश्यू आहे सर. नेटवर्क इश्यू आहे. yes. So just check whether whenever that I'm unmuted immediately, right? When I join. Yes sir. You can continue sir. हा, तर मला असं वाटतं की हा डिफरन्शियल बेंचमार्किंगचा इश्यू आपल्याला करायला लागेल.
ही दुसरी गोष्ट झाली. म्हणजे पहिलं मी सांगितलं करायला पाहिजे. दुसरी गोष्ट मी आपल्याला म्हणत होतो की आपल्याला प्रोजेक्ट प्रोग्राम इंजिनिअरिंग महाविद्यालयाने बोलोग्ना प्रोसेस प्रमाणे त्याकडे ती अजून मेजर करायला सुरुवात झालेली नाही. मला असं वाटतं आपल्याला ती मेजर करायला सुरुवात करायला पाहिजे. आणि जेणेकरून आपण जेव्हा ती सुरुवात करू तेव्हा आपल्याला थोड्या अडचणी येतील, हरकत नाही, त्या अडचणी येऊ द्या. पण असं आहे की पीओज प्रोजेक्ट स्पेसिफिक आपल्याला करायला लर्निंग मध्ये आयसीटी इंटिग्रेशन जेव्हा आपण करू तेव्हा आपण टीचिंग लर्निंग मध्ये सुद्धा आयसीटी इंटिग्रेशनचा विचार आपल्या टीचिंग आहे, जी फिलॉसॉफी काय त्याची करावा लागते. ते केवळ उपचार म्हणून करतो, केवळ आपल्याला नॅकनी विचारलंय म्हणून करतो. कोणीतरी प्राचार्य शेवटी आमच्या देशमुख सरांना फोन करतो की अहो ते एनर्जी ऑडिट कसं करायचं सांगा. मग देशमुख सर एक प्रोफॉर्मा पाठवतात आणि मग तो प्रोफॉर्मा भरून झाला की आपलं काम झालं असं ते महाविद्यालय समजतं. मला असं वाटतं हे उपचार म्हणून न करता कोणत्याही क्वालिटी इम्प्रूव्हमेंटच्या मध्ये आपले फीडबॅक आणि ऑडिट हे आपल्याला सांगतो की हे शिक्षक उशिरा येतात, यांच्याकडे इंटरनेटचं स्पीड लो आहे, खेळाचं साहित्य मिळत नाही. मला असं वाटतं पण आपण ग्रीन ऑडिट करतो, अकॅडमिक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑडिट करून घेतो, पण त्याचा फीडबॅक आपण आपल्या नाही. आणि मला असं वाटतं तो ग्रीन ऑडिटचा हेवी मेटल बाहेर फेकून देतो ते ट्रीट करायला पाहिजे. आपण ग्रीन केमिस्ट्री शिकवायची आणि वागायचं मात्र वेगळं. मला असं वाटतं प्रत्येक ऑडिट आणि प्रत्येक ह्याचा विचार आपल्याला करायला लागेल. म्हणजे सगळे सहकारी इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचे मला सांगतील अहो सर तुम्ही काय सांगताय, हे असं कधी शक्य आहे का, आमचं कोण ऐकतंय, आम्ही दात नसलेले वाघ आहोत आणि नख नसलेले वाघ आहोत, आमचं कोणी ऐकतच नाही. सीडीसी मोठी का आम्ही मोठे, प्राचार्यांना काही सांगितलं तर ते नाराज होतात. मग आमचं कोणी ऐकतच नसेल तर दर्जाची वृद्धी कशी होणार. तर मला तुम्हाला सगळ्यांना विनंती ही करायची की आपलं आता आपण सीडीसीचे एक मेंबर आहोत आणि त्या सीडीसीची मेंबरशिप म्हणजे एका मॅनेजमेंट मध्ये आपण गेलेलो आहोत. तर इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलनी हे आपल्यावरती लादलाय हा विचार सोडून आपल्या आयुष्यामध्ये आपल्या नशिबाने आपल्या महाविद्यालयाचा दर्जा सुधारण्याची आपल्याला संधी मिळाली असं जर का तुम्ही की जो एक अल्टिमेट स्टेकहोल्डर आहे ज्याच्या जीवावरती आपण सगळा पगार घेतोय त्याच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी तो दर्जा उंचावण्यासाठीची मला सगळं मनापासून करू शकाल. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की राहणार नाही तर आपल्या म्हणजे ती केवळ दर्जाची सूज न राहता आपला दर्जा उंचावण्यासाठीच्या सगळ्या रुजवल्या असं म्हणायला लागेल. आणि आपण सातत्य ठेवावं. छोटे छोटे बदल जेव्हा सातत्याने होत राहतात हॅलो आणि त्याचे ताकद येते. ते मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगतो, प्राचार्यांच्या हातामध्ये असलेली पॉवर त्यांनी कधी वापरायची नसते आणि पॉवर वापरून काहीच होत नाही. मला असं वाटतं टीम वर्क, टीम एक्झिस्टन्स याला सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. एकोप्याने एकत्रितपणे डोक्यावर बर्फ ठेवून जिभेवरती साखर ठेवून जर का आपण एकोप्याने काम केलं आणि सातत्याने आपल्या सगळ्या व्यवस्थांमध्ये थोडा थोडा बदल करत गेलो आणि त्याचे परिणाम जेव्हा दिसतील तेव्हा निश्चितच तुम्हाला प्राचार्यानंतरचा मान महाविद्यालयात मिळेल. याचं कारण तुमच्यामुळे महाविद्यालयाचा दर्जा सुधारला अशी भावना सगळ्यांच्या मध्ये निर्माण होईल. आणि म्हणून पाण्याचा प्रपात आणि दगड याच्यामध्ये सातत्याचं पाणी नेहमी जिंकतं आणि दगड फुटतो. ही तर आपली सगळी स्वतःची मंडळी आहेत, आपले सगळे सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर एकोप्याने जर का ह्या बदलाला आपण सामोरं गेलो तर
निश्चितच आपण इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलचा हा केवळ उपचार का, ही सगळी दर्जा एन्हान्स करण्यासाठी, दर्जा वाढवण्यासाठीची ही सगळी व्यवस्था आपण आपल्या महाविद्यालयात अस्तित्वात आणली असा विचार आपल्याला करता येईल. मग काय करायला पाहिजे? टू मेक सिस्टीम्स डायनामिक. सगळे निर्णय एकट्याच्या आधारावर घ्या, म्हणजे प्रिज्युडाइज होऊन न घेता कोऑर्डिनेशन ठेवा त्या ऍक्टिव्हिटीज मध्ये. कधी कधी एक डिपार्टमेंट दुसऱ्या डिपार्टमेंटला काय करतं ते माहित नसतं. मला असं वाटतं त्या सगळ्यांचा एकोपाठ ठेवा, ट्रान्सपरंट इंटरनल कम्युनिकेशन ठेवा, अत्यंत पारदर्शक असं एकमेकांमध्ये संवाद ठेवा, संपर्क उत्तम ठेवा, आणि मेथोडॉलॉजी आणि डॉक्युमेंटेशन मध्ये जे श्रीहरी पिंगळे यांनी आपल्याला सांगितलं त्याच्यामधलं एक सातत्य, त्याच्यामध्ये सतत क्लासिफिकेशन करणं, वारंवार त्या त्या क्षणी करणं, म्हणजे वर्क एक्सपांड विथ टाइम. एखादी कमिट एखादणार नेटवर्क पाटील सर. हॅलो. हॅलो. हा सर. हा जोशी सर, तुमचा आवाज येत नाही जोशी सर. हॅलो. जोशी सर बहुतेक नेटवर्क अनम्यूट करा. अनम्यूट. हा हो सर, नाही केलंय नाही सर. हा थँक्यू. तुम्ही अनम्यूट करा. मी जेव्हा परत येईन ना तेव्हा तुम्ही बघून अनम्यूट करा. सॉफ्टवेअर जे आहे येस सर, करतोय सर, ताबडतोब करतोय सर. काय प्रॉब्लेम नाही. हा सर बोला. मला असं वाटतं की मी शेवटच्याकडे आपल्याकडनं ते आपल्या सगळ्या व्यवस्था डायनॅमिक करा, डॉक्युमेंटेशन उत्तम करा. आणि माझं थोडंसं मागणं आहे, पोटापुरता पसा पाहिजे, लय नाही मागणं. आपण फक्त आपल्या प्रोसेसेस आणि पॉलिसीज डेव्हलप करा, ज्याने आपलं मानांकन चांगलं मिळेल. आपल्या एका प्रोसेसचं बेंचमार्किंग करा आणि फीडबॅक आणि ऑडिटचा वापर दर्जाच्या सुधारासाठी करा. फक्त केवळ एक म्हणजे कर्मकांड करायचंय असं ते करू नका. तर त्याच्यामुळे आपला दर्जा कसा सुधारेल पहा. आपल्या टीचिंग लर्निंग मध्ये ICT आणि आपल्या महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षणाचा दर्जा उंचावल्याशिवाय राहणार नाही. इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेलच्या संबंधीचं थोडंसं जरी मानसिकता ह्या माझ्या प्रेझेंटेशननी बदलली तर मला असं वाटतं निश्चितच त्याचा फायदा झाला असं मी गृहीत धरीन. आणि नाहीतर जोशी सर तुमचा व्हिडिओ बंद करा. हॅलो. हा ठीक आहे जोशी सर तुमचा व्हिडिओ बंद करा. खान. हॅलो खान. येस सर. हा आपण थोडं थांबूया, बघू, कारण सरांचा बहुतेक ते कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम दिसतोय. येस सर. हा श्रीहरी पिंगळे सर आहेत का? अनम्यूट करताना. ते सेल्फ आहे. आणि शिल्पा सप्रे. I am there, sir. I was mute. हा जरा लक्ष ठेवा. आपण आता बहुतेक प्रश्नोत्तर चालू करूया. जस्ट वेट फॉर 2 मिनिट्स. आय मीन हे खान साहेब त्यांचा व्हिडिओ बंद करू शकतील त्यांच्याकडून, जोशी सरांचा. करू का? हो करा.
कारण सरांपर्यंत आपला आवाज हा. पोहोचत नाही, त्यांना थोडीशी बँडविड्थ मिळेल. बॅडमिंटनचं मिळेल त्यांना. हा Sir, श्रीहरी, येस सर, शिल्पा आहेत ना? आहेत. मी चेक करतो एकदा. जरा बघ. Yes, she's there. मॅडम त्या पण म्यूट आहेत. हो, त्यांना त्यांना unmute करा. त्यांना पण अनम्यूट करायला सांगा. हॅलो. हॅलो. त्यांना पण सांग. हा, आपण एक काम करूया. जोशी सर जॉईन होतील, आपल्याला काही हरकत नाही. ते आले की मध्ये आपण त्यांना घेऊ. हॅलो. हॅलो. आले का? सर काय प्रॉब्लेम आहे? हॅलो. Am I audible now? ऐकू Yes, येतोय yes, आवाज? सप्रे yes. मॅडम, वी कॅन हिअर यू. अरे खान, Okay, thank you. खान खान. हो येस सर. हा, त्या विजय जोशी सर मोबाईल वर जॉईन झाले आहेत, त्यांना अनम्यूट करा. ओके सर. बघा. येस सर, कंटिन्यू सर. हा, येस सर, कंटिन्यू. आवाज ऐकू येतो ना? असं वाटतं की मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. माझं संभाषण आपण ऐकून घेतलं त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि विनंती अशी करतो की आता आपण जे प्रश्नोत्तर घेऊ इच्छितो त्या प्रश्नोत्तराला सुरुवात करावी. You are Thank you, now sir, for audible much for better, your sir. yes, sir. येस सर, नाव सर. Thank you, sir, Okay, Dr. okay. Vijay Joshi, sir, for your informative session. Though there was some technical difficulty, you explained new ideas very well. Kaizen cycle and among that, quality benchmark, plurality and differential benchmarks. We feel it was very important and useful, beneficial to all. You discuss the difficulties faced by IQSA bottlenecks and how to overcome these difficulties. And your session was very useful, self-explanatory, and we enjoyed. Thank you, sir. Now, there will be a question and answer session. Those participants who want to ask question may please raise नाही, their. मयूर वटकर, ऐका. चॅट बॉक्स मध्ये काय प्रश्न आलेत का? दिसत नाही सर. हा, चॅट बॉक्स मध्ये काय प्रश्न आलेत का? नाही सर, नाही येत. जास्त नाही काय. हा, नाही आहेत. एक करून पण नाही आहेत. रिसर्च एक प्रश्न आहे, टीचिंग प्लॅन इज एव्हरी इयर चेंज, म्हणजे दर वर्षाला हा. टीचिंग प्लॅन चेंज बोला करायचा का? तुम्ही बोला. असा प्रश्न आपण निर्माण करा आणि आपण उत्तर देऊया. हा प्रश्न श्रीहरी Okay, sir. करा, बोला Yes, तुम्ही. sir. चला. येस सर. हा, टीचिंग प्लॅन दरवर्षी करायचा का तोच कॉमन ठेवायचा का नाही, सारखा बदलायचा? बघा. हा, सारखं बदललं की सिस्टम डिस्टर्ब होऊन जाते. त्यामुळे खूप विचारपूर्वक टीचिंग प्लॅन तयार केला पाहिजे. आणि तो दरवर्षी तर अजिबातच बदलायचा नाहीये. पण दरवर्षी जी गोष्ट त्यामध्ये बदलते तो आहे रेकॉर्ड, म्हणजे कोणत्या शिक्षकाचा तो प्लॅन आहे, त्याने कोणते टूल्स वापरले, अर्थातच ते बदलत राहणार आहे. परंतु फॉर्मॅटमध्ये सतत बदल नाही करायचे, दरवर्षी तर अजिबात नाही करायचंय. पहिल्यांदाच खूप विचारपूर्वक. सर श्रीहरी, असा प्रश्न आहे, उपप्रश्न आहे, कधी कधी लोकांना प्रश्न पडतो की आपण कधी कधी वर्षाचं अॅन्युअल कॅलेंडर करतो, अकॅडमिक कॅलेंडर म्हणतो त्याला आपण. तर अकॅडमिक कॅलेंडर आणि टीचिंग प्लॅन याच्यामध्ये फरक आहे आणि तो कसा एकमेकांमध्ये जुळतो, तो मिळतो. नक्कीच. अकॅडमिक कॅलेंडर हा इन्स्टिट्यूशनल लेवलवरची एखादी गोष्ट आहे की महाविद्यालयीन पातळीवर आपण महाविद्यालयाच्या अकॅडमिक गोष्टींचं नियोजन हे कशा पद्धतीने केलेलं आहे. टीचिंग प्लॅन हा शेवटी येऊन इंडिव्हिज्युअल लेवलवर ठेपतो, जिथे इंडिव्हिज्युअल टीचिंग आपण कसं प्लॅन करतो आहे याचा उल्लेख केलेला असतो. तर अकॅडमिक कॅलेंडर निवड टीचिंग बद्दलचं नाहीये, एकूण इन्स्टिट्यूशनल लेवलवरचं आहे. आणि टीचिंग प्लॅन त्या इंडिव्हिज्युअल टीचर बद्दलचं आहे. एक शिल्पा, एक मिनिट. Can IQC will be able to play a role in preparation of teaching plan? त्यांना काय अधिकार आहेत का? ऑफकोर्स. आणि ते कशी असतात? हा, आता IQAC बद्दल बोलायचं झालं तर पहिलं आहे, अगदी 6व्या क्रायटेरियामध्ये विचारतात की टीचिंग लर्निंगचं मॉनिटरिंग करण्यासाठी IQACचा कोणता सहभाग घेतलेला आहे त्याच्यामध्ये. ते मॉनिटरिंग फार महत्वाचं आहे. लोक जी प्राध्यापक आहे कोणत्या प्रकारचे टीचिंग एड्स वापरतात आहे, टीचिंग हे व्यवस्थित होत आहे की नाही होत आहे, लर्निंग आउटकम्स पोहोचतात आहे किंवा नाही पोहोचत आहे. तर उदाहरणार्थ माझ्या महाविद्यालयामध्ये एक गोष्ट करतात, ती म्हणजे टीचिंग प्लॅन्स HOD ने चेक केले का,
त्याचं इम्प्लिमेंटेशन झालंय ते HOD चेक केलं आहे का, तास होत नसतील तर ते तास भविष्यात होतात, त्याचा कंप्लायन्स होत आहे का, अशा पद्धतीची एक समरी रिपोर्ट ही पहिल्यांदा हेड ऑफ द डिपार्टमेंटच्या थ्रू 5 तारखेच्या एव्हरी मंथ 5 तारखेच्या आत IQAC कडे जमा होत असते आणि याचा आढावा पुन्हा CDC मध्ये घेतला जातो. To just take a follow up of what teaching aids are used, how teaching is going on, whether learning outcomes are met or not. So yes, IQAC has a significant role. Sapre madam would like to add. Shilpa madam. No, I just would like to add की हे टीचिंग प्लॅन इज अ डिपार्टमेंट ऍक्टिव्हिटी, त्यामुळे हेडचा त्याच्यावरती कंट्रोल असला पाहिजे. एक दुसरी गोष्ट, दरवर्षी जे बदल होतात अकॅडमिक कॅलेंडरमध्ये, म्हणजे जरी तोच फॉर्मॅट असला तरी बरेच वेळा सुट्ट्या येतात. आता कसं लॉकडाऊनमुळे सगळं डिस्टर्ब झालं, असं काहीतरी झालं तरच आपल्याला बदल करावे लागतात. मगाशी पिंगळे सर म्हणाले ते बरोबर आहे, सतत बदल करणं नाही, गरज नाहीये. फक्त सिलेबस चेंज झालं किंवा असे काही जर अडथळे किंवा सुट्ट्यांचे पॅटर्न कधी कधी बदलतात, काही वेळेला सुट्ट्या गव्हर्नमेंट कडून बदलल्या जातात, युनिव्हर्सिटी कडून बदलल्या जातात, तर ते लक्षात ठेवून आपण प्लॅन करायला पाहिजे. बरं, तुमचा मला असा एक प्रश्न असा आहे आमच्या सर्व प्राध्यापकांच्या वतीने की हे सगळं रेकॉर्ड डेव्हलप करण्यासाठी टीचरची डायरी असावी का? टीचर्स डायरी नक्की असावी. मग ते टीचर्स डायरी मध्ये काय काय असावं तर सांगू शकाल आपण? म्हणजे ऍज फार एज वी आर कन्सर्न, आमच्या कॉलेजमध्ये आम्ही डायरी केली, पण आम्ही ती फ्री ठेवली, अशी ओपन ठेवलेली आहे. कारण की त्यांना काहीही नोट डाऊन करायचं असतं तर करता येईल. काही ठिकाणी मी अशा डायरीज बघितल्या की जिकडे अगदी लेक्चर वाईज ब्रेकअप दिलेला असतो. आता हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन मध्ये हा असा अगदी लेक्चर वाईज ब्रेकअप किंवा लेसन प्लॅन जसा की स्कूल लेवलला घेतला जातो तसा होतोच असं नाही. त्यामुळे थोडस हॅलो. Yeah, I think Sapre madam is also facing connectivity issues. श्रीहरी, प्लीज ऍड टू इट. तुमचं काय मत आहे याच्यामध्ये? Okay, she's तर back. तसं जर केलं तर तसं जर हेडनी किंवा प्रिन्सिपलनी वेळोवेळी त्याच्यावर सह्या करून व्यवस्थित चेक करून जर घेतलं आणि IQAC पण मॉनिटर मगाशी सर सांगत होते तसं केलं तर ते होऊ शकतं. त्याच्यासाठी अगदी चौकट टाकून द्यायची गरज नाही, बाकीच्याही ऍक्टिव्हिटीज बद्दल लिहिता येतं. म्हणजे टीचर्स डायरी विल बी मोस्ट हेल्पफुल इन कीपिंग द रेकॉर्ड. म्हणजे दॅट विल बी यूज एज डॉक्युमेंट. पिंगळे सर, टीचर्स डायरी विल बी युजफुल एज डॉक्युमेंट. Yes, it will be useful as a document only. Okay. माझा तुम्हाला एक प्रश्न आहे पण आमच्या सर्वांकडे, आमचे सगळे जे उस्मानाबाद मधले जे आमचे प्राध्यापक मंडळी आहेत ते बोलतात कमी, काम खूप जास्त करतात. आणि मला दिसतंय की बाबा उस्मानाबाद मध्ये लोकांच्या मनामध्ये खूप इंटरेस्ट चांगला आहे. जसे आपले प्राचार्य म्हणाले आम्ही खूप चांगलं काम करतो. मला तुम्ही एक सांगा की आमच्या सगळ्या लोकांसाठी की ग्रीन ऑडिट, एन्व्हायरमेंटल ऑडिट हे विविध संकल्पना आहेत, तर बऱ्याच वेळेला लोक कन्फ्युज करतात. ग्रीन ऑडिट आणि एन्व्हायरमेंट ऑडिट मध्ये कन्फ्युज करतात. ह्याच्याबद्दल आपलं काय आपलं भाष्य आहे? मी थोडस जबाबदारीपूर्वक आणि डेअरिंगली एक स्टेटमेंट करतो आहे की इथे नॅकचा प्रश्न थोडासा चुकलेला आहे. दे हॅव कन्फ्युज्ड टू मेनी थिंग्स. ग्रीन ऑडिट्स, एन्व्हायरमेंटल ऑडिट, त्यातच ई वेस्ट मॅनेजमेंट, हे सगळं येऊन मुळात एक ग्रीन ऑडिटची संकल्पना तयार होते. म्हणजे याचे खूप टप्पे आहेत. याच्यामध्ये आपण थोडासा बायोडायव्हर्सिटी असेसमेंट करतो, म्हणजे फ्लोरा अँड फॉना, झाडं किती, प्राणी किती. त्याच्यानंतर वातावरण जे आजूबाजूला, म्हणजे त्यातलं हवेचा अनालिसिस, पाण्याचा अनालिसिस, आवाजाचा अनालिसिस हा सुद्धा करतो. ई वेस्ट मॅनेजमेंट, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट हा सुद्धा अभ्यास करतो. आणि शिवाय हे सगळं करत असताना त्यावर आपल्या महाविद्यालयाच्या पॉलिसीज काय आहे याच्यावर सुद्धा भाष्य केलं जातं. तर ऑडिटर येतो आणि तो म्हणतो की तुमच्या आजूबाजूला खूप पॉल्युशन आहे आणि कदाचित सजेस्ट करतो की एक ग्रीन बेल्ट तयार केला पाहिजे तुमच्या कॅम्पसच्या अवतीभोवती. तसे सजेशन्स पण त्या ऑडिटचा भाग ठरतात. परंतु दुर्दैवाने, बिकॉज वी आर इन टू अ फॉर्मेट डेव्हलपिंग हॅबिट नाव, एक फॉर्मॅट तयार केला जातो. हे आहे का? आहे. जोशी सर अगदी योग्य पद्धतीने ते मांडतात की टिक लावा, फक्त ते करण्याची प्रोसेस होते. पण या सगळ्या प्रोसेसचा मुळात हेतू असा असतो की अनालाइज वेअर यू आर आणि अकॉर्डिंगली मेक सजेशन सो दॅट यू कॅन इम्प्रूव्ह इन द नेक्स्ट सायकल. आणि लोक काय करतात दुर्दैवाने, 5 वर्षासाठी एक ग्रीन ऑडिट करतात आणि मग पुढचं ग्रीन ऑडिट होतं नेक्स्ट सायकल मध्ये. तोपर्यंत नॅक गेलेली असते आणि त्याचा जो मूळ हेतू आहे तो हॅम्पर होत असतो. पण तरी तुमचा जो प्रश्न आहे त्याला ऍड्रेस करायचं म्हणजे एन्व्हायरमेंटल ऑडिट मी ब्रॉडली म्हणेन की एअर क्वालिटी इंडेक्स असेस करण्यासारखं आहे की नॉक्स, सॉक्स सारखे प्रमाण हे हवेमध्ये किती आहे, साऊंडचं म्हणजे डेसिबल मध्ये व्हॅल्यू तुमच्या सराउंडिंग्स मध्ये किती आहे, पाण्याची क्लॅरिटी, TDS सारख्या गोष्टी, हार्डनेस, अल्कलिनिटी, सॅलिनिटीची काय अवस्था आहे, कॅम्पसमध्ये झाडांचं प्रमाण किती आहे, एखाद वेळेला आपण हेही बघू शकतो पक्षी किती आहेत, सो ऑन, आणि पॉलिसीज ऑफकोर्स फॉर दॅट मॅटर.
बेसिकली आय थिंक इट इज रिलेटेड टू क्लीनलीनेस अँड पोल्युशन फ्री, क्लीन अँड पोल्युशन फ्री कॅम्पस. त्यामुळे तो बॉटम लाईन ती जर डोक्यात ठेवली तर बाकीच्या गोष्टी विल फॉल इन प्लेस. म्हणजे बर, आता माझ्याकडनं अजून एक प्रश्न आहे जो नेहमी कन्फ्युजन लोकांना असतं की तुम्ही मागचे कोणते उदाहरण दिलं की डिझेल वापरणं म्हणजे इट इज नॉट रिप्लेसमेंट ऑफ एनी काइंड ऑफ एनर्जी, राईट? इन दॅट सिनॅरिओ रिन्युएबल एनर्जी, यूज ऑफ रिन्युएबल एनर्जी म्हणजे नक्की काय? आपण काय सांगू शकाल का? अदरवाइज मी ऍड पण करतो. नाही, जनरली मी थोडंसं सांगते, मला फार अगदी खूप नाही याच्यावर सांगता येणार, पण माझ्या मते तो आपल्याला सोलर एनर्जी हा एकच पॉसिबल अवेलेबल एनर्जी. ओके, आय थिंक हा ओके. सो रिन्युएबल एनर्जी बद्दलचा प्रश्न विचारण्याचा पुन्हा नॅकचा हेतू हाच होता की महाविद्यालयाचं वातावरण इट शुड बी अ ग्रीन कॅम्पस. हा त्याचा मूळ हेतू आहे. आता ग्रीन कॅम्पस आपण कशा पद्धतीने करू शकतो, तर सोलर एनर्जी हा कॉमन सोर्स झालेला आहे. अर्लियर मेथोडॉलॉजी दे हॅड ऑल्सो ॲड्रेस समथिंग अबाउट विंड मिल्स ऑल्सो दॅट यू कॅन हॅव. तर प्रॉब्लेम विथ द प्रेझेंट एनर्जी सोर्स दॅट वी आर हॅव्हिंग इज की इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी आपल्याला पाणी भरपूर प्रमाणामध्ये लागते, किंवा हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट्स किंवा थर्मल इलेक्ट्रिक पॉवर प्लांट्स आहेत तिथे कोलचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये होते. फॉसिल फ्युएल्स आहेत तिथे तुम्हाला पेट्रोल आणि डिझेल्स ते विघटन व्हायला अनेक थाउजंड्स ऑफ इयर्स लागतात. तर अशा पद्धतीने पेट्रोल सारखे फ्युएल्स वाचवायची गरज जर असेल तर आपल्याला रिन्युएबल म्हणजे जे नवीन पुन्हा पुन्हा तयार होऊ शकतात असे सोर्सेस वापरणं आवश्यक आहे. मग आपण हॉस्टेलच्या जे काही कचरा तयार होतो, मेस मधला जो कचरा तयार होतो त्याचा बायोगॅस साठी वापर करू शकू का, कंपोस्ट तयार करू शकू का? अशा पद्धतीची अपेक्षा या प्रश्नाच्या थ्रू म्हणजे नीटनेटकेपणा, स्वच्छता पण राहणार कॅम्पसमध्ये आणि शिवाय त्याचं कन्व्हर्शन ग्रीन एनर्जी किंवा रिन्युएबल एनर्जी मध्ये सुद्धा होऊ शकेल, असा यामागचा हेतू आहे. ओके ओके. इंदलकर सर, अजून काय प्रश्न आहेत का बघा? माझ्याकडे एक प्रश्न आलेला आहे. बोला बोला, करा. टीचिंग अँड लर्निंग प्रोसेस मोर इफेक्टिव्ह, वी यूज व्हेरियस मेथड्स. असं वेगवेगळे आपण मेथड्स वापरतो. काही शिक्षकांनी मला एक प्रश्न असा विचारला की जर रिसोर्स पर्सननी प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथडवरती जरा भाष्य करावं अशी विनंती त्यांच्या मार्फत केलेली आहे. एक. आणि दुसरा एक प्रश्न असा विचारला आहे सीओ पीएसओ यांच्यावरती मॅपिंग कसं करावं. हे दोन प्रश्न आहेत, उत्तर द्यायचं अशी माझी विनंती. I think I would like to answer bit on PO, CO mapping, etc. आधी तो फरक सांगा लोकांना की सीओ म्हणजे काय, पीओ म्हणजे काय, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. प्लीज. मला वाटतं जर जोशी सर कनेक्टेड असतील तर त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथड वर थोडासा प्रकाश टाकला तर आम्हालाही थोडंसं शिकायला मिळेल. तुम्ही सुरुवात करा. हो, मी पीओस आणि सीओस वर बोलतोय. हा एक नवीन मुद्दा आलाय सगळ्यांसाठी आणि अनेक लोक अभ्यास करतात आहे. अनफॉर्च्युनेटली मला हे वाईट वाटतं की आपण आतापर्यंत करिक्युलम डिझाईन करत होतो विद्यापीठांमध्ये आणि त्याच्यामध्ये याच्याकडे पाहिजे तेवढं लक्ष आपण कधीच दिलेलं नव्हतं. मी तर इथेही एक वादाचा विषय उपस्थित करतो आणि म्हणतो की नेमके पीओज आणि सीओज डिफाईन करण्याची जबाबदारी महाविद्यालयांकडे असायला पाहिजे का, किंवा हे विद्यापीठाकडे आणि बोर्ड ऑफ स्टडीज कडे असायला पाहिजे होती, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. कारण माझ्या मते आधी पीओज आणि सीओज ठरवले गेले पाहिजे आणि त्याच्यानंतर ऑन द बेसिस ऑफ दॅट करिक्युलम डिझाईन झालं पाहिजे. परंतु होत आहे नेमकं उलट. आपल्याला विद्यापीठाने करिक्युलम दिलाय आणि आम्हालाच विचारलं जात आहे की सीओज काय आहे आणि पीओज काय आहे. तुम्हाला जेव्हा मी हे डिफाईन करेन तेव्हा लक्षात येईल की नेमका हे सगळं का गोंधळ झालेला आहे. तर प्रोग्राम आउटकम म्हणजे उदाहरण जर आपण एक दिलं की प्रोग्राम म्हणजे उदाहरणार्थ बीएससी हा एक प्रोग्राम आहे किंवा सप्रे मॅडमच्या केसमध्ये बीए हा एक प्रोग्राम आहे. तर एक ग्रॅज्युएट विद्यार्थ्याकडनं आपल्याला कोणत्या लर्निंग आउटकम्स अपेक्षित आहे. तो सेल्फ रिलायंट होतो का, तो कॉन्फिडन्स डेव्हलप करू शकतो का, तो इंडिपेंडंट अनालिसिस ऑफ अ सिच्युएशन करू शकतो का, आर्ट्स मधला ग्रॅज्युएट असेल तर त्याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होतात का, अँड सो ऑन. सो प्रॉबेबली किंवा बीएससी ग्रॅज्युएट बद्दल बोलू आपण तर त्याच्यामध्ये सायंटिफिक इंटरप्रिटेशनची एबिलिटी डेव्हलप होते का, किंवा कॉमर्सचा एक ग्रॅज्युएट असतो तर त्याच्यामध्ये इकॉनॉमिक सिच्युएशन अनालाइज करायची एबिलिटी डेव्हलप होते का. तर हे प्रोग्राम आउटकम्स असू शकतात.
परंतु जेव्हा मी म्हणतो प्रोग्राम स्पेसिफिक आउटकम म्हणजे बीएससी इन झोलॉजी जेव्हा मी म्हणतो किंवा बीएससी इन BA इन इंग्लिश म्हणतो, तर आपण म्हणतो की नाव ही विल बी अक्वांटेड विथ द एबिलिटीज ऑफ स्पोकन इंग्लिश ऑर कम्युनिकेशन इन इंग्लिश. किंवा मी बीएससी इन झोलॉजी म्हणतो तर मी म्हणतो ही विल बी प्रॉबेबली अवेअर ऑफ क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स अँड देअर कॅरेक्टरिस्टिक्स. मग मी अजून खोलात जातो आणि म्हणतो की झुलॉजीमध्ये कोणते पेपर्स शिकवले जातात त्याला, आणि उदाहरणार्थ झुलॉजी मधला एक पेपर आहे सेल बायोलॉजी, तर मग मी त्याचे आउटकम्स लिहितो आणि म्हणतो द स्टुडंट वुड बी एबल टू अंडरस्टँड अँड डिफाईन द रोल्स ऑफ ऑल द स्ट्रक्चर्स प्रेझेंट इन अ सेल. पेशीमध्ये असलेले वेगवेगळे घटक कोण असतात त्यांच्याबद्दलचे रोल सांगू शकेल तो. म्हणजे कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तो काय सांगू शकेल, तो काय करू शकेल हे सांगणे म्हणजे त्याचे आउटकम्स डिफाईन करणे असं होतं. पण पुन्हा मी तिथे आलो की मग ही जबाबदारी कोणाची होती, तर ही जबाबदारी खरं तर विद्यापीठाची किंवा बोर्ड ऑफ स्टडीजची आहे. एनिवेज, आता पुढचा प्रश्न आला की हे मला कसं कळेल की विद्यार्थ्यापर्यंत हे पोहोचत आहे किंवा नाही पोहोचत आहे. तर त्याचा पहिला टप्पा असतो तो असतो PO-CO मॅपिंग. म्हणजे काहीतरीच कोर्स आउटकम्स आणि काहीतरीच प्रोग्राम आउटकम्स आणि त्यांच्या दोघांमध्ये संबंधच लागत नाही असं जर असेल तर आपली सगळी सिस्टम कोलॅप्स्ड आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की खरं हायर एज्युकेशनचा जो गाभा आहे तो आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. एक उदाहरण देतो सिंपल. मी जर म्हणतो आहे की सायंटिफिक इंटरप्रिटेशन शिकणार आहे बीएससी करून विद्यार्थी, तर माझ्या सेल बायोलॉजीच्या पेपरमध्ये किंवा बीएससी झुलॉजीमध्ये असे कोणते कॉम्पोनंट्स आहेत जे त्याला सायंटिफिक इंटरप्रिटेशन करणं शिकवतात, तर तो सीओ त्या कोर्स मधला आउटकम या पीओशी कोरिलेट करणे म्हणजे PO-CO मॅपिंग असा त्याचा अर्थ होतो. तर एक एक सीओ घ्यावा लागतो आणि एक एक पीओशी त्याचा लेवलने जुळवावं लागतं की किती प्रमाणात जुळतोय. 1, 2, 3 वर रेट करा त्याला. आणि मग 3 म्हणजे पूर्ण जुळतो आहे, 1 म्हणजे कमी जुळतो आहे आणि 2 म्हणजे मॉडरेटली जुळतो आहे. अशा पद्धतीचा अभ्यास करणे म्हणजे PO-CO मॅपिंग. तर हा एक भाग झाला. आणि दुसरा फार विस्तृत भाग आहे, मला वाटतं आज आपल्याला इथे कव्हर नाही होणार, तो म्हणजे त्याला इव्हॅल्युएशनशी जोडणे, की विद्यार्थ्याच्या मार्कांच्या आधारावर आणि फीडबॅकच्या आधारावर हे ठरवणं की त्याच्यापर्यंत ते पोहोचलं किंवा नाही पोहोचलं. ओके. जोशी खान Mr. Khan, Yes, sir. can you see that Vijay Joshi is unmuted? Whatever, just find out. There are two connections. Yes, sir. Is there one is not having microphone and correct. other is muted. ते तो बघा, दुसरा वाला म्यूट करूयात सरांचा, अनम्यूट करूयात. हा केलं सर. जोशी सर आर यू अवेलेबल? बरं, हरकत नाही. तोपर्यंत तुमच्याकडे अजून काय प्रश्न आहेत का कोणाचे? इंदलकर सर. हा, प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड विषयी राहिला ना ते. सप्रे मॅडम, आपण काही ऍड कराल प्रॉब्लेम सॉल्विंग मेथोडॉलॉजीवर? प्रॉब्लेम सॉल्विंग मेथोडॉलॉजी म्हणजे असं आहे की आपण केस स्टडीज असतात तेही आपण प्रॉब्लेम साठी वापरू शकतो. केस स्टडीज असतात त्याच्या थ्रू सुद्धा प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड असते. किंवा आपण बघतो की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये जसे प्रश्न देतात की तुम्हाला देर आर सम प्रॉब्लेम्स विथ स्पेसिफिक आउटकम आणि 1 आर ओपन क्वेश्चन्स. तर अशा पद्धतीचे आपण जर का मुलांपर्यंत पोहोचवू शकलो आणि ते जर त्याच्यातून जर त्यांची असेसमेंट केली गेली, that can be, to me, according to me, that can be a problem solving method. Yeah, I'll add to it now. प्रॉब्लेम सॉल्विंग मेथोडॉलॉजीची फिलॉसॉफी जी अशी आहे की एका शिक्षकाला हे समजून घेणं महत्वाचं आहे की एका प्रॉब्लेमला नेहमी एकच उत्तर असं ठरलेलं नसतं. तर अनेक वेळा प्रॉब्लेम्स असे असतात की त्यांचे 2 किंवा 4 प्रकारची उत्तर असू शकतात. मग विद्यार्थ्यांना आपण एक एक्सरसाइज देतो की फॉर अ गिवन प्रॉब्लेम let us discuss what are the possible solutions, आणि मग आउट ऑफ दोज पॉसिबल सोल्युशन्स चूज द बेस्ट सोल्युशन. या प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग मेथोडॉलॉजी ऑफ टीचिंग अँड लर्निंग असं असतं. I think it is a very big kind of स्पर्धा परीक्षांमध्ये जे एक मिनिट जोशी सर आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत. जोशी सर. ओके. जोशी सर त्यांना अनम्यूट करा जोशी सरांना. सरांचा माईक नाहीये कनेक्टेड कदाचित. हा जोशी सर. हॅलो. हा सर बोला. तुमचा आवाज आता आवाज येतोय. एक प्रश्न असा आहे की एव्हरीबडी इज वेटिंग फॉर यू टू कॉमेंट ऑन प्रॉब्लेम सॉल्विंग क्वेश्चन्स. प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड इन टीचिंग. मेथड. हा, मला ऐकू येतंय, बोला. हा, तुम्हाला तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. हा, काय बोला ना, प्रश्न सांगा. प्रॉब्लेम सॉल्विंग प्रश्न बोला. प्रॉब्लेम सॉल्विंग मेथोडॉलॉजी
म्हणजे काय? बरोबर आहे. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथडॉलॉजी मध्ये एखाद्या प्रश्नाची उकल करण्यासाठी त्यांच्यासमोर एक प्रश्न मांडणं, म्हणजे एक प्रश्न आहे, तो प्रश्न कसा सोडवता येईल. छोटी छोटी आपल्याला उदाहरणं देता येतील की बाबा आता आपल्याकडे असलेली वेशीवरती आपल्याकडे जिथे सगळी मोटार व्हेकल टॅक्स देतात त्याच्यामध्ये एक मोठीच्या मोठी रांग लागते. ही रांग कमी करण्यासाठी काय काय करता येईल याच्यावरती सोल्युशन द्या, असा जर का आपण एक प्रश्न विचारला की बाबा हा एक प्रश्न आहे. आता हा प्रॉब्लेम स्टेटमेंट झालं. या प्रॉब्लेम स्टेटमेंटच्या आधारावरती मग विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं देऊ शकतील की बाबा टोल नाक्यावरती गर्दी कमी करण्यासाठी XYZ ही म्हणजे एकच पुढल्या बाजूने येणाऱ्या लेन मध्ये गर्दी नसेल तर आणखीन एक चौथी लेन त्या बाजूनी जाणारी सुद्धा करा. अशा अनेक पद्धतीचे सोल्युशन्स ते सांगतील. यामध्ये त्या प्रश्नाच्या व्यामिश्रतेला लक्षात घेऊन पद्धतीचा विचार करून त्याच्यावरती उत्तर शोधून साधण्यासाठीची जी क्रिएटिव्ह थिंकिंग ॲबिलिटी आहे, कारण आपण थिंकिंग ॲबिलिटी आता विद्यार्थ्याची कमी झाली, क्रिटिकल थिंकिंग हे आता विद्यार्थ्याचं कमी झालंय, तर त्याला क्रिटिकल थिंकिंगला उद्युक्त करण्यासाठी रिअलिस्टिक प्रश्न त्याच्यासमोर मांडून त्या प्रश्नांची फॉर एक्झाम्पल आता आपल्याला कुठलाही स्पर्श न करता सॅनिटायझर प्रॉब्लेम मेकॅनिकली सॉल्व्ह करता येऊ शकतो का? कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येऊ शकतो याचा विचार जर का विद्यार्थ्यांनी केला आणि त्याचं काहीतरी त्यांनी वेगळं सोल्युशन काढलं तर आता हा कन्सेप्च्युअली प्रत्येक वेगळी कन्सेप्ट घेऊन प्रॉब्लेम सॉल्व्हिंग करता येतं, केमिस्ट्रीच्या कन्सेप्ट घेऊन प्रॉब्लेम सॉल्व्हिंग करता येतं. डिपेंडिंग अपॉन तुमचा विद्यार्थी कोणत्या विषयाचा आहे त्या विषयाच्या अनुषंगाने खरं तर उत्तरापेक्षा त्या प्रश्नांची निर्मिती करणे जास्त कौशल्य. तर त्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टाकतोय त्याला सगळ्यात जास्त महत्व असतं. म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथडमध्ये जसं मगाशी कोणीतरी सांगत होतं की एकच एक उत्तर नसतं, अनेक उत्तरांची शक्यता असतात. पण त्या शक्यता कशा पद्धतीने तो विद्यार्थी विचार करतोय त्या शक्यतांचा त्याच्यावरती पूर्ण अवलंबून असतं. तर ह्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथडमध्ये आपण त्याला त्याच्या विषयानुरूप एखादं कथन आहे की आजच्या घडीला आपल्या वेबसाईटला हॅक करण्यासाठी कोणतं सॉफ्टवेअर वापरून, हे हॅकॉथॉन मध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स टाकले जातात आणि हॅकॉथॉन मधली प्रॉब्लेमच्या अनुषंगाने त्यांनी जो संबोध शिकलाय त्या शिकवणाऱ्यावर थोडंसं म्हणतात. आणि ह्यामध्ये प्रश्न त्या कन्सेप्टच्या आधारावरती तो प्रश्न आहे आणि त्या त्या विद्यार्थ्याचं त्या संबोधाच्या विषयीचं आकलन किती आहे हे पडताळून पाहण्यासाठीचा तो प्रश्न तयार करणं मला असं वाटतं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथडमध्ये क्रिटिकल थिंकिंग ॲबिलिटी जेव्हा असतो, एकच एक उत्तर नसतं, वेगवेगळ्या विषयाचं कुठल्या संबोधावरती आधारित त्याला तो प्रश्न विचारताय त्याच्यावरती आपण प्रॉब्लेम कसा तयार करतो याच्यामध्ये जास्त क्रिएटिव्हिटी असते. आणि म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही मेथड खूप ठिकाणी होत नाही, कारण असे शिक्षक ज्यांना त्या संबोधाच्या आधारे प्रश्न निर्मिती करता येते तेच प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथड करू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं अशा पद्धतीने प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथडची कन्सेप्ट आहे. थँक्यू सर, थँक्यू सर. पुढे इंदलकर, पुढे. सर माझा एक प्रश्न आहे. हॅलो हॅलो हा बोला माझा बोला. एक प्रश्न आहे सर, क्रायटेरिया नंबर 3च्या संदर्भामध्ये आहे. इन्क्युबेशन सेंटर जे आहे ते आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेजमध्ये कशा पद्धतीनं ते सेटअप करावं आणि ती संकल्पना कशा पद्धतीनं इम्प्लिमेंट करता येईल आपल्याला इन्क्युबेशन सेंटरची. श्रीहरी सर. येस सर. जोशी सर बोला, जोशी सर बोला. हा जोशी सर असतील तर फारच चांगलं. बोला सर. मला असं वाटतं की इन्क्युबेशन सेंटर तयार करणं, इन्क्युबेशन सेंटर एखाद्या प्रॉडक्टच्या विषयीची कल्पना असेल करून ती कल्पना अस्तित्वात आणायला मदत करणं हे इन्क्युबेशन सेंटरचं काम आहे. ह्याआधी मी आपल्याला विनंती अशी करीन की डायरेक्ट आपण इन्क्युबेशन सेंटर पर्यंत न पोहोचता पहिले आपण इनोव्हेशन सेंटर
आपल्या महाविद्यालयामध्ये तयार करूया. इनोव्हेशन क्लब किंवा आयडिया क्लब असे तयार करूया. मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही असते की आपल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेल्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पना ऐकून घेऊन त्या कल्पनांचा आदर करणं म्हणजे एक इनोसिस्टीम करणं असं आहे. इनोव्हेशन याचा अर्थ संशोधन असा जो वारंवार घेतला जातो तो चुकीचा आहे. एक साधं उदाहरण देतो. एका इनोव्हेटरच्या समोर एक तार टाकली आणि त्याला सांगितलं याचं इनोव्हेशन करून दाखव. त्यावेळेस माणसानी थोडासा विचार केला, त्या तार गुंडाळली आणि त्या तारची आज जी आपण सगळेजण यू क्लिप वापरतो ती यू क्लिप तयार केली. आता ह्या तारेचा वेगळ्या पद्धतीने वापर करता येणं म्हणजे इनोव्हेशन असं आहे. तार संशोधन करणं म्हणजे इनोव्हेशन नव्हे. तर मला असं वाटतं इनोव्हेशन ही संकल्पना आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवणं आणि पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्याला रिडिक्यूल न करणं. तुला काय समजतंय, ही काय असं होतं का, माझे केस पांढरे झाले, असं काही शक्य आहे का? आपल्या आवाक्याबाहेरही विद्यार्थी एखादी संकल्पना मांडू शकतो. त्या संकल्पनेचा विचार करून त्या संकल्पनेला पूरक आणि पोषक असं वातावरण तयार करणं, त्यातला अर्थ समजावून घेणं आणि मग पुढे जाऊन मग इन्क्युबेशन हा विषय येतो. मग त्याच्यामध्ये एखादी सीड मनी त्याला दिला जातो. आता आमच्याकडला एक विद्यार्थी होता ज्युनियर कॉलेजमधला. त्याचं म्हणणं असं होतं की सर आपल्या जिन्यावरनं नेणारी जी व्हीलचेअर आहे ते मला तयार करायची आहे. आणि त्यांनी एक ड्रॉइंग आणलं होतं माझ्या समोर की ही व्हीलचेअर जिन्यावरनं सुद्धा जाऊ शकेल. आता या मुलाला थोडेसे पैसे देऊन त्याचं एक प्रोटोटाईप तयार करायला देणं म्हणजे त्याला सीड मनी देण्यासारखं आहे. आणि खरोखरच त्या मुलांनी ती व्हीलचेअर तयार केली असं मला असं वाटतं. त्यामुळे ते आता प्रोडक्ट झालं. आता मग त्या प्रोडक्टची विक्री कशी करता येईल, त्याच्यासाठी कर्ज कुठून मिळेल, कंपनी कशी फॉर्म करावी, हे सगळं इन्क्युबेशन मध्ये येतं. त्याच्यामध्ये व्हेंचर कॅपिटलिस्टची संकल्पना कशी मांडता येईल हे सगळं इन्क्युबेशन मध्ये येतं. पण इन्क्युबेशनच्या आधी ज्यांनी मला प्रश्न विचारलाय त्यांना माझी विनंती अशी आहे की आपण इनोव्हेशन किंवा आयडिया क्लब ही जी संकल्पना सुरुवातीला राबवावी आणि त्यानंतर आपण त्याचं पर्यवसन इन्क्युबेशन सेंटर मध्ये करावं असं मला वाटतं. थँक्यू सर. ओके, आता शेवटचा एक दोन प्रश्न. सर हॅलो सर. रिअली तुमच्याकडे एक प्रश्न होता. एक प्रश्न आहे बघा चॅट बॉक्सवर. एक क्यूआर तोच उत्तर देतोय. वेब पेज फॉर ऑल द फ्री ऍक्सेस. इट इज व्हेरी युजफुल. आमचे कमलाकर जाधव म्हणून त्या भागामधले सहकारी आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जसं आपण सॉफ्टवेअर तयार केलंय रुसानी त्याच पद्धतीने AQR तयार करण्यासाठी त्यांनी काहीतरी व्यवस्था केली आणि ती व्यवस्था ती सगळ्या महाविद्यालयांना फ्री ऑफ कॉस्ट द्यायला तयार आहेत. त्यांनी माझे संपर्क साधला होता माझ्याशी आणि ते स्वतः आपल्या सॉफ्टवेअर बरोबर सुद्धा शिकवण्याची त्यांची तयारी आहे. कमलाकर जाधव म्हणून आहेत. मला असं वाटतं त्यांना निवेदन हे करायचं आहे की ज्या महाविद्यालयांना AQR मध्येच सॉफ्टवेअर वापरायचं असेल तर मी फ्री ऑफ कॉस्ट त्यांना ते वापरू द्यायला तयार आहे. तर तेव्हा त्याचा फायदा सगळ्या महाविद्यालयांनी घ्यावा. व्हेरी गुड. चला लास्ट क्वेश्चन. सर एक प्रश्न मला विचारायचा. 1 मिनिटात एक्सप्लेन करू सर. फर्स्ट क्रायटेरिया मध्ये न्यू कोर्सेस आहेत किंवा व्हॅल्यू ऍडेड कोर्सेस जे आहेत महाविद्यालयाने सुरू केलेले, तर त्या कोर्सेसना विद्यापीठाची मान्यता असणं किंवा BOS ची अकॅडमिक काउन्सिलची मान्यता असणं हे कंपल्सरी आहे का? मला वाटतं ते कंपल्सरी नाही. आपण विद्यापीठाची मान्यता नसताना सुद्धा काही ऍड ऑन कोर्सेस चालू करू शकतो. आपल्याकडे व्यवस्था कशा आहेत की UGC ला लिहावं, मग UGC ने आपल्याला पैसे द्यावे, मग तो कोर्स चालू करावा, अशी आपल्याकडे आपली धारणा असते. एखाद्या महाविद्यालयांनी आपल्या अभ्यासक्रमाच्या अनुरूप काही मूक कोर्सेस सुद्धा सुरू केले तरी सुद्धा ते चालण्यातलं आहे. माझा एक्सपिरियन्स आपल्याला सांगतो की 30-20% असं मूक्स करायला आपल्याला परवानगी आहे आणि UGCच्या आता ती परवानगी आपल्याला देण्यात आलेली आहे. तर आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही अशी एक व्यवस्था राबवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणजे आपण जे आता वर्गामध्ये FY SY TY ला शिकवतो त्याच्यावरती आधारित IIT मुंबई पासून NPTEL पासून ते हार्वर्ड पर्यंत किंवा कोर्सेरा मध्ये फ्री ऑफ कॉस्ट कोणते मूक्स आहेत त्याची आम्ही एक जंत्री दिली. म्हणजे समजा मी लाईट शिकवत असेल तर लाईटचे मूक कोणते आहेत, जर मी समजा हिट शिकवत असेल तर हिटचे मूक कोणते आहेत आणि त्याची जंत्री देऊन विद्यार्थ्यांना असं सांगितलं की स्वयं अध्ययनासाठी हा मूक कोर्स आपण करावा.
आता हा कोर्स झाला, एक ऍड कोर्स झाला माझ्या संपूर्ण ह्याच्यामध्ये. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण ऍड ऑन कोर्स विद्यापीठाच्या संमतीने सुद्धा न करता महाविद्यालयाच्या वतीने सर्टिफिकेट दिलं तरी सुद्धा तो ऍड ऑन कोर्स ऍडिशनल आहे हे होतं. पण जर का त्याला आणखीन आपल्याकडे कसं आहे की विद्यापीठाचा स्टॅम्प लागल्याशिवाय तो कोर्स विकला जात नाही, हे आपलं दुर्दैव आहे. तो मग एआयचा कोर्स कितीही चांगला असो, त्यांनी नोकऱ्या मिळत असो, पण त्याला विद्यापीठाचा, कारण अजूनही किती विद्यापीठाला आपण शिव्या दिल्या तरी आपल्याला विद्यापीठाचं सर्टिफिकेट लागतं, कारण त्याला जगमान्यता आहे. मला असं वाटतं ओके. हो. वाटलं की जोशी सर. महाविद्यालयाची मान्यता घ्यावी तर त्या प्रक्रिया कराव्यात. जोशी सर. हो, धन्यवाद सर. जोशी सर, आपल्या परवानगीने ते कमलाकर जाधव बोलू शकताय, बोलू इच्छित आहेत. हा, एक मिनिट कमलाकर बोलायला जाधव हरकत नाही. बोला. हा सर, हा नमस्कार सर. आम्ही ज्यावेळेस मेंबर्स मध्ये काम करत होतो त्यावेळेस सर्वांना एक महत्वाची अडचण अशी होती की नोट डाऊन कसं करायचं. AQAR मध्ये आपण AQAR ज्यावेळेस फायनल सबमिशन करतो त्यावेळेस मग एकाच दिवशी सगळं काम करायला बसतात लोक. त्याच्यामुळे आम्ही एक सॉफ्टवेअर वेब पेज जी डेव्हलप केलेला आहे त्याच्यामध्ये डेली तो ऍज अ डायरी तो आपली ऍक्टिव्हिटी नोट डाऊन करू शकतो आणि तो कधीही आपली डायरी उघडून ठेवू शकतो. म्हणजे वन पॉइंट मध्ये मला हे लिहायचंय त्याच्यानंतर AQAR ज्यावेळेस तो नॅक पोर्टलला जाऊन भरत असेल त्यावेळेस त्यांना ते युजफुल राहावं असं एक AQAR वेब पेज आम्ही डेव्हलप केलेलं आहे आणि ते सर्वांसाठी आम्ही फ्रीली अवेलेबल केलेलं आहे, ज्याचा उपयोग त्यांना AQAR फायनल भरत असताना त्यांच्याकडे जी काही पॉइंट्स आहेत त्या पॉइंट्सला धरून ते इझिली त्याचा उपयोग करू शकतात. बस एवढंच सांगायचं होतं सर. थँक्यू. आपण काय करा, आपण हे करा की आपली लिंक आमचे देशमुख सर आहेत त्या विभागामधले खूप सिनियर, त्यांच्याकडे आपण लिंक पाठवा, ते इतरांच्या बरोबर शेअर करतील आणि मग ते पाहून त्यांना जर का वाटलं चांगलं आहे तर ते वापरतील. हो सर, ती वेबसाईटच आहे, त्याच्या 1 मिनिटामध्ये दिसून येतं सर ते लगेच. लिंक शेअर करा सर. चॅट बॉक्स मध्ये टाकलं तर चालेल का? नाही, लिंक शेअर करा सर. मोहित कॉलेज. ओके सर. आता 2:25 झालेली आहेत. राईट, आपल्याला थांबलं पाहिजे कारण आम्हाला प्रिन्सिपल जोशी सर आणि आम्हाला परत पुढची बैठक आहे. अजूनही ज्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत त्या आम्ही आता एक लिंक शेअर केलेली आहे माननीय प्राचार्य आणि तुमचे मयूर वटकर यांच्या व्हॉट्सअपवरती. इट इज अ लिंक डेव्हलप बाय रुसा एस्पेशली फॉर गेटिंग क्वेश्चन्स फ्रॉम यू ऑल. तुमच्या मनात जे काय प्रश्न आहेत ते लिंकवर पाठवा, त्याची उत्तरं आमचे रिसोर्स पर्सन तुम्हाला देतील आणि आपण एक FAQ तयार करणार आहोत, फ्रिक्वेंट ॲज क्वेश्चन फॉर द नॅक पर्पज. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही आत्ता जी उपस्थित आहात किंवा तुमचे मित्र जे तुमच्या जिल्ह्यामध्ये आहेत त्यांनाही सांगा, त्यांनाही लिंक पाठवा. जेवढे प्रश्न जास्त येतील तेवढे आपल्या सगळ्या समस्यांवरती निराकरण करता येईल. आणि आपण इथे थांबूया. ओव्हर टू मयूर वटकर, प्लीज proceed further. Thank you all resource persons for answering the questions posed by participants. Now I request Honorable Dr. J.S. Deshmukh sir, principal of our college, to put summary of this workshop. थोडक्यात आढावा घ्या सर. हो सर, थोडक्यात. आजच्या या वेबिनारच्या साठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि सिनियर कन्सल्टंट डॉक्टर प्रमोद पाबरेकर सर, त्याचप्रमाणे सिनियर चीफ कन्सल्टंट रुसा डॉक्टर विजय जोशी सर, आणि जे खऱ्या अर्थानं आमच्याच याच्यातले असणारे डॉक्टर शिल्पा सप्रे मॅडम आणि डॉक्टर पिंगळे सर, आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नॅकच्या ॲक्रिडेशन आणि असेसमेंट प्रोसेसच्या बाबतीत अत्यंत युजफुल आणि चांगलं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि यासाठी आमच्या औरंगाबाद रिजनच्या हायर एज्युकेशनचे जॉईंट डायरेक्टर डॉक्टर D.D. गायकवाड सर यांनीही सुरुवातीला जे ब्रीफ त्या ठिकाणी ओपनिंग रिमार्क मध्ये दिलेलं होतं की त्याच्यामध्ये नॅकचे एम्स आणि ऑब्जेक्टिव्ह आणि बदलत्या नॅकच्या संदर्भातले काय काय अपेक्षित त्या ठिकाणी बदल गरजेचे आहेत त्याच्या संदर्भात जे त्यांनी मार्गदर्शन केलेलं होतं तेही अत्यंत युजफुल होतं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सविस्तरपणे त्यांनी त्या ठिकाणी ओपनिंग स्पीच आपला या वेबिनारच्या अगोदर दिलेला आहे. पाबरेकर सर, आपलं तर खरं म्हणजे आपल्याला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत, कारण आपल्या मार्गदर्शनामुळं आणि आपल्या या संघटन कौशल्यामुळंच हे सगळं वेबिनार अत्यंत सक्सेसफुल आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी संपन्न झाला असं मी समजतो. डॉक्टर विजय जोशी सर
की ज्यांचा माझा यापूर्वी संबंध आलेला होता. आमचं पंढरपूरला जे प्राचार्याचं अधिवेशन होतं तिथेही सरांचा माझा कॉन्टॅक्ट झालेला होता. तर सरांचं स्पीच कितीही वेळ ऐकत बसलं तरी ते ऐकावंसच वाटतं. अशा पद्धतीचं स्पीच जोशी सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं जे IQACचा रोल असेसमेंट आणि ऍक्रिडेशन मध्ये आहे त्या संदर्भातलं स्पीच त्या सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं दिलं. त्यांचंही मी या ठिकाणी धन्यवाद त्यांनाही देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे शिल्पा सप्रे मॅडमनी प्रिपरेशन ऑफ म्हणजे SSR कसं तयार करायचं, 7 पॅरामीटर्स मध्ये कुठले कुठले कंटेंट आले पाहिजेत, कुठल्या की नोट त्या पद्धतीनं त्या ठिकाणी अडॉप्ट केल्या पाहिजेत यासाठी सविस्तर असं मार्गदर्शन दिलं. आणि पूर्वीच्या नॅक मध्ये SSR नवीन येऊ घातलेल्या नॅक मधले SSR याच्यात कुठले बदल आहेत, कुठले चेंजेस ते आहेत तेही त्यांनी अत्यंत सविस्तरपणे सांगितले. त्याबद्दल मॅडम आपलंही मी या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो, आपल्याला आभार मानू इच्छितो. आणि डॉक्टर श्रीहरी पिंगळे सर मी तुम्हाला पहिल्यांदाच ऐकतोय. खरं म्हणजे मी पुणे विद्यापीठात सुद्धा 10 वर्ष प्राचार्य म्हणून लोणी काळभोरला काम केलं. खरं म्हणजे त्याच वेळेस तुमची माझी भेट झाली असती तर नक्कीच तुमचा मला उपयोग झाला असता, तुमचा फायदा झाला असता. आणि तुमची वाणी एवढी मवाळ आणि एवढी मृदू आहे की ऐकत बसावं असं त्या पद्धतीने वाटतं. मी प्राचार्य असून सुद्धा सर कंटिन्यू 3 तास झाला आज इथं बसलोय, तुमचं मी सगळं स्पीच ऐकलं. खरंच अत्यंत मृदू आणि चांगल्या वाणीमध्ये आपण त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंटेशन वरती त्या ठिकाणी स्पीच दिलं आणि कशा पद्धतीनं डॉक्युमेंटेशन असावं हे तुम्ही जे काही त्याचे बारकावे सांगितले त्याबद्दल आपले त्या ठिकाणी मी धन्यवाद देऊ इच्छितो. आपल्याही त्या ठिकाणी माझ्या सर्व उस्मानाबाद जिल्ह्यातले प्राचार्यांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या वेबिनारच्या संयोजनासाठी माझे जे काही IQACचे कोऑर्डिनेटर आहेत प्राध्यापक डॉक्टर इंदलकर सर, त्यांचे माझे सहकारी प्राध्यापक डॉक्टर फुलसागर सर, प्राध्यापक डॉक्टर पवार सर आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी हा वेबिनार सक्सेस करण्यासाठी टेक्निकल असिस्टन्स चांगल्या पद्धतीने दिला तो माझा मयूर वटकर, खान सर, या सगळ्यांचं मी या ठिकाणी खरं म्हणजे अभिनंदन करू इच्छितो. चांगल्या पद्धतीनं हा वेबिनार त्यांनी त्या ठिकाणी कंडक्ट करून दिला. या सगळ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, त्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि पाबरेकर सरांना विनंती करतो की सर परत कधी मला आणखी अशी हा पहिला अनुभव होता, त्याच्यामुळे झाली असेल तर आपण ती समजून घ्यावी. याच्याही पेक्षा आणखी पुढे चांगल्या पद्धतीनं जो काही त्या ठिकाणी माझ्या महाविद्यालयाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं जे योगदान देता येईल ते देऊया आणि सगळ्या कॉलेजेसला युजफुल चांगल्या पद्धतीनं इन्फॉर्मेशन आणि नॅकला ती लोक जातील आणि सक्सेसफुल होतील या दृष्टीनं जी काही तुम्ही जबाबदारी यापुढे सुद्धा द्याल ती मी त्या ठिकाणी अगदी मोठ्या मनाने त्या ठिकाणी स्वीकारेन आणि चांगल्या पद्धतीनं असे सेमिनार आणि वेबिनार त्या ठिकाणी आपण पार पाडूयात. त्यासाठी मी आपणाला विनंती करतो सर, पुन्हाही संधी अशा प्रकारची आपण दिली तर मी आपल्याला त्या ठिकाणी धन्यवादच देईन. माझे जॉईंट डायरेक्टर डॉक्टर गायकवाड सर यांनीही अत्यंत चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन वेळोवेळी केलं. पाबरेकर सरांच्या विषयी चांगलं त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्याशी अप्रोच व्हावे त्या या संदर्भात माहिती दिली आणि त्यामुळं मला त्या ठिकाणी हा वेबिनार आयोजन करण्यामध्ये अत्यंत मोलाची मदत झाली. त्याबद्दल मी गायकवाड सरांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो, आभार मानू इच्छितो. आणि एकंदरीत माझ्या उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयातील प्राचार्यांना आणि कोऑर्डिनेटरला या वेबिनार मधून अत्यंत युजफुल आणि चांगली माहिती, अत्यंत मार्गदर्शक अशा स्वरूपाची माहिती या वेबिनार मधून त्या ठिकाणी पोचलेली आहे असं मी समजतो आणि त्याचा उपयोग नॅकला सामोरं जाण्यासाठी आणि नॅकमध्ये यशस्वी होण्यासाठी नक्कीच होईल अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि शेवटी सर्व रुसा अधिकारी, सर्व रिसोर्स पर्सन, सर्व माझे सहकारी, सर्व डेलिगेट्स या सगळ्यांचं या ठिकाणी पुनश्च एकदा माझ्या महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. थँक्यू सर. Thank you, sir, for presenting the summary of the workshop. Now I invite Dr. Jeevan Pawar, sir, to express vote of thanks. Good afternoon, all of you. On the background of COVID-19, today we have successfully organized
one-day online workshop on NAC assessment and accreditation process on collaboration with RUSA, Government of Maharashtra, and Joint Director, Higher Education, Aurangabad. I am sure all the resource persons have enlightened us. It was fruitful and definitely would help us to enhance the quality of higher education and create work culture. So on behalf of my college and Sanstha, I am very thankful to Honorable Dr. D.D. Gaikwad, Joint Director, Higher Education, Aurangabad region, for his valuable guidance. I am thankful to resource person Dr. Vijay Joshi, RUSA Chief Consultant, Dr. P.N. Pabrekar Sir, RUSA Senior Consultant, Dr. Shilpa Sapre Ma'am, Dr. Srihari Pingre Sir, for their valuable guidance and support. I express my sincere thanks to Honorable Principal Dr. Jaisinghra Deshmukh Sir for his moral support. I am very thankful to all principals, IQSC coordinators and participants from Usmanabad district for their active participation. I am thankful to our college NAC coordinator, Dr. A.B. Indalkar sir. I am also thankful to all those to provide technical assistance for to successfully organize this online workshop. I am thankful to my college non-teaching staff. Thank you once and all. I, with kind permission of organization, I declare that the online workshop is over. Thank you very much. Okay, thank you very much. Thank you, sir. Thank you, Indalkar sir. Thank you. Thank you. प्राचार्य साहेब धन्यवाद. Thank you, sir. Thank you. देशमुख साहेब, thank you very much. Thank you, sir. Thank you very much. Yes, sir. Stop करू sir. Oh, thank you. Okay, sir. Thank you, sir. ठीक आहे. Thank you, sir. Okay, sir. Thank you.